चला चालू करायचंय. YouTube लाईव्ह पण चालू झालंय आपलं. कुठलं चालू झालं? कॅमेरा दोन्ही पण चालू आहेत. दोन्ही संघाच्या 12व्या खेळाडूंनी इथे उपस्थित राहायचं आहे. जर 12व्या खेळाडू नसेल तर त्याला 3 रनची पेनल्टी देण्यात येईल. 12वा खेळाडू जो एक्स्ट्रा खेळाडू एक असेल ज्याला नावं माहीत असतील अशा खेळाडूला पाठवायचे. चला खरावते गावचे मला वाटतं. हॅलो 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 चला चेतन भामत चला आपल्या तयारीमध्ये लागलेत. चला स्टार्ट करते पंच. धन्यवाद पंच. चला बॅट्समन पाठवायचे आहेत. या स्पर्धेचा दुसऱ्या दिवसाचा पहिला सामना हातिवले वर्सेस खरावते. चला खरावते गावने पंच एक ओव्हर पॉवर प्ले घ्यायचंय. 2 फिल्डर बाहेर. दोन प्लेयर फक्त बाहेर. पॉवर प्ले घ्यायचा 1 ओव्हरचा. चला पहिला षटक घेऊन येतो तो महेश गोटम. एक नावाजलेला व्यक्तिमत्व आणि एक उत्कृष्ट गोलंदाज, एक वरिष्ठ गोलंदाज आहे तो महेश गोटम. महेश गोटम, किरण भामत अशी खूप मोठी नावं आहेत या टीम मध्ये. आणि प्रथम क्षेत्ररक्षण घेतले ते हातिवले संघाने. क्षेत्ररक्षण स्वीकारल्यानंतर पहिलं षटक घेऊन होते ते महेश गोटम. हॅलो हॅलो चला जुगलबंदी तर नक्कीच होईल कारण काही गोष्टी चेतन मामातून मला शिकायला मिळतात. तर नक्की त्याच्याकडे जुगलबंदी होईल. तर पहिला सामना या दिवसाचा आणि पहिला चेंडू घेत होतो महेश गोटम. फिरकी गोलंदाज बघा. सुंदर टाकला चेंडू लेग साईडला मारलेला आहे. डिक्लेअर बॉक्स मध्ये जातो का तो. आणि डिक्लेअर बॉक्स मध्ये नाही गेलाय. धाव 2 धावा घेण्यास यशस्वी झालाय तो खरावती संघाचा खेळाडू रोशन सूर्यकांत. ओके सूर्यकांत. हॅलो सुस्वागतम. संघाचं खातं खोलताना सूर्यकांत. चेतन भामत. चला सुस्वागतम सुस्वागतम. राजापूर युवा प्रतिष्ठान आयोजित राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7व जी आपण स्पर्धा कालपासून अनुभवतोय, ज्या स्पर्धेचा आनंद घेतोय, स्वाद घेतोय, ही स्पर्धा कालपासून आपल्या भेटीला येते. आणि या स्पर्धेतील आजचा हा दुसरा दिवस, या दुसऱ्या दिवसाची सुरुवात बघा किती सुंदर पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. गांगेश्वर हातिवले डिफेंडिंग चॅम्पियन संघ आणि त्यांच्या समोर आहे खरावते. या ठिकाणी झेल सुटला जातोय. किरण भामत मॅन फ्रॉम हातिवले, बाहुबली ऑफ टेनिस क्रिकेट राजापूर तालुका. एक मोठं नाव किरण भामत आपण पाहतो यष्टांच्या पाठीमागे. 12 नंबरची जर्सी घातलेला हा खेळाडू यष्टांच्या पाठीमागे उभे आहे. गेल्या वर्षीचा एक महत्त्वाचा खेळाडू. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं महेश गोटम
हातिवले संघाचा एक नेहमी स्ट्रायकर गोलंदाज राहिलेला आहे, एक लेग ब्रेक असा हा गोलंदाज आपण पाहतोय. सलामीची जोडी आली आहे रोशन आणि सूर्या खरवते या संघाकडून. खरवते संघ जर आपण पाहिला एक स्थानिक संघ आहे, पंचक्रोशीतील हा संघ, या ग्राउंडचा या मैदानाचा पूर्णपणे माहिती असलेला हा संघ. पण त्या समोरील जो संघ आहे हातिवले या संघाचा जर आपण विचार केला, मला वाटतंय सर्वप्रथमच या मैदानावरती हा संघ खेळताना दिसतोय तो हातिवले. स्वतः आम्ही सुद्धा या संघातील आहोत. परंतु बघा, मैदान कुठलंही असो, जर तुमच्याकडे कला असेल, जर तुमच्याकडे काही गुण असतील, क्रिकेट असेल तुमच्यामध्ये, तर कुठलंही मैदान असेल ते तुम्ही मैदान गाजवणार, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. या मात्र फटका लॉफ्ट केलाय नरेश पवार, त्या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण केलं जात आहे. एक धाव निश्चितच घेतली जाईल खरवते संघाकडून. संघाची धावसंख्या पोहोचते ती 4 वरती. पहिलं षटक आपण पाहतोय महेश गोटम यांच्या माध्यमातून. प्रगतीपथावर आहे पहिलं षटक. जर आपण क्षेत्ररक्षक पाहिलं, खूप चांगल्या पद्धतीने क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे ते कर्णधार किरण भामत यांच्याकडून. सुंदर चेंडू. बघा काय गोलंदाजी करतोय तो. या वयाचं भान म्हणजे बघा, वय असलं तरी पण जी गोलंदाजी जो एक वरिष्ठ म्हणजे बोलतात ना, जे गोलंदाजी करतात तेव्हा त्यांचा जो टप्पा असतो, आणि हा टप्पा बघा अचूक टप्पा होता. निर्धाव चेंडू, जबरदस्त गोलंदाजी. LBWचं अपील केलं जात आहे. नक्कीच म्हटलं वैभव दादा यांनी की महेश गोटम हा जर आपण खेळाडू पाहिला 40+ मध्ये हा नेहमी खेळणारा खेळाडू आहे. हातिवले संघाचा एक महत्त्वाचा गोलंदाजीतील कणा आहे तो महेश गोटम. गेल्या वर्षी जी राजापूर चॅम्पियन ट्रॉफी झाली होती, उन्हाळ्या ठिकाणी ही स्पर्धा आपण पार पाडली होती, त्यामध्ये 40+ मधील एक सर्वोत्कृष्ट खेळाडू जो ठरला होता तो होता महेश गोटम. आणि बघा तो किती सुंदर गोलंदाजी आपल्याला त्याच्या माध्यमातून पाहतोय. चांगली क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी होत आहे प्रमोद धावडे यांच्याकडून. आणि पहिल्या षटकाची मला वाटतंय सांगता होत आहे, आणि किती अप्रतिम अति सुंदर असं षटक आपल्याला पार पडताना दिसलंय ते महेश गोटम यांच्याकडून. पहिल्या षटकाच्या अखेरी धावसंख्या झाली ती 5 खरवते. तो पॉवर प्लेचा षटक असतो, तो हाणामारीचा षटक असतो, आणि या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा काढायच्या असतात. परंतु काय गोलंदाजी केली आहे ती गोटम यांनी. महेश गोटम जबरदस्त गोलंदाजी करायला, कारण 5 धावा म्हणजे एक शिस्तबद्ध अशी गोलंदाजी आणि एक नियोजित गोलंदाजी केली. लेग स्पिनचा वापर केला, याच्यामध्ये 2-3 निर्धाव चेंडू टाकले, एक कॅच सुटली, परंतु त्या कॅचचा एवढा मोठा काही असर झाला नाही, त्या झेलचा असर झाला नाही, आणि फक्त 5 धावा. एक कंजूस षटक टाकलं ते महेश गोटम यांनी, आणि पुढचं षटक घेऊन येतात ते एक उंचपुरा असा खेळाडू आहे, आणि मला वाटतं प्रितेश किरण, अच्छा किरण टाकतात गोलंदाजी करतायत ते. कारण किरण बद्दल बोलायचं झालं तर मला वाटतं चेतनच जास्त सांगू शकतो या खेळाडूबद्दल, कारण मला पण तेवढीच माहिती असेल किंवा त्याच्याशी जास्त चेतनला माहिती असेल. तर चेतननी या किरण भामतबद्दल थोडंसं त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्यांच्या क्रिकेटबद्दल बोललं तर बरं होईल. किरण भामत जर आपण पाहिलं, किरण भामत आमचे मोठे बंधू आहेत. मी काय बोलणार यांच्याबद्दल, कारण मी लहानपणापासून या खेळाडूसोबत खेळतोय. खूप चांगला खेळाडू. हातिवले गावाचं जर नाव सर्वप्रथम आमच्या गावातील जी आमची पहिली टीम होती त्याच्यामध्ये बाळू गोटम असेल किंवा अजून जे काही दशरथ कोकाटे यांसारखे मोठे मोठे प्लेयर आमच्या टीममधून खेळायचे. परंतु राजापूर तालुका किंवा आपल्या राजापूर तालुक्याच्या बाहेर जर हातिवले गावाचं क्रिकेटमध्ये जर नाव कोणी उंचावलं ना, तर तो आहे हा खेळाडू किरण भामत. त्याला नुकतीच आपण 2 वर्षापूर्वी पदवी दिली की बाहुबली ऑफ टेनिस क्रिकेट, राजापूर तालुक्याचा बाहुबली टेनिस क्रिकेटमधील म्हणून ज्याला ओळखलं जातं तो किरण भामत. स्वतः या संघाचा कर्णधार आहे. फलंदाजीसाठी तो सर्वप्रथम प्रसिद्ध होता, त्यानंतर त्याने स्वतः थोडं गोलंदाजीवरती काम केलं. आता आपण त्याची गोलंदाजी नक्कीच बघू, परंतु याच्या आधी त्याची जी शैली होती ना गोलंदाजी खूप वेगळी होती, खूप वेगळी. आता मात्र त्याने त्याच्या स्वतःच्या गोलंदाजीवरती खूप मोठं काम केलं आणि स्वतःला अपडेट केलं नवीन जमान्याप्रमाणे. आणि बघा त्या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण नरेश पवारकडून. 1 बाउन्स हा चेंडू अडवला जातोय. नक्कीच स्वतःच्या संघासाठी 2 धावा या खेळाडूने वाचवल्यात. तर किरणला कुठेतरी चांगली गोलंदाजी करावी लागेल. पहिलं षटक आपण पाहिलं 5 धावांचं फक्त
महेश गोटम यांच्याकडून यॉर्कर आणि ऑफस्टम्पच्या बाहेरील चेंडू फेक करणे खूप गरजेचं आहे किरण याला. कारण आपण मैदानाचा जर विचार केला ना तर ऑफसाईडला बघा डिक्लेरेशन बॉक्स आहे, एकदम लेग साईडच्या दिशेला, एकदम कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेला पण एकच धावेचा डिक्लेरेशन बॉक्स आहे. त्यामुळे त्या दिशेला गोलंदाजी करणं खूप गरजेचं आहे. फुलटॉस चेंडू किंवा खोलवर टप्प्याचे चेंडू टाकणे काही गरजेचं नाही आहे, कारण हे हा टप्पा पाहिजे आहे आणि मला वाटतं हा एक स्क्वेअर मारा घोषित केला गेला किरण यांच्याकडून. टप्पा चांगला आहे, अतिशय चांगला हा टप्पा आहे. या टप्प्यावरती गोलंदाजी करणं खूप गरजेचं आहे, कारण या टप्प्यावरती फलंदाजाला थोडंसं जकडून ठेवणं सोपं जातं. मात्र सूर्या हा सुद्धा काही कमी नाही आहे. खरवते संघाचा एक महत्त्वाचा खेळाडू आहे, सलामीला आलाय. स्वतःच्या संघासाठी एक चांगली कामगिरीची अपेक्षा नक्कीच असेल. खरवते संघाला मोठे फटकेची गरज असेल. आता मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू, थोडासा हलका फुलका हा चेंडू होता आणि या चेंडूला कोणतीही दयामाया दाखवली नाहीये. सरळ चेंडूला भिरकावून दिला, सीमा पार. ओळखलं जातं, कारण जे तू माहिती दिली त्याबद्दल एक थोडंसं ॲड करावं वाटलं मला. आणि इथे उपस्थित राजापूरचा अनमान शान आणि एक बुलंद आवाज, जसं चेतनप्रमाणे एक नवीन निवडित आपला एक व्यक्तिमत्व, जे कॉमेंट्रीमध्ये नावाजलेलं असं व्यक्तिमत्व आहे, ते नरेंद्र कामतेकर इथे उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी इथे यायचं आहे. चला, पंचांचा अवांतर धावांचा इशारा, वाईटचा इशारा दिलाय, तर नरेंद्र कामतेकर यांनी आपल्या माईकशी संपर्क साधायचा आहे. त्यांचाही आपल्याला आवाज आज ऐकायला मिळेल, कारण त्यांचा संघ इथे उपस्थित आहे मला वाटतं. आणि एक मोठमोठ्या टुर्नामेंटमध्ये नावाजलेला असा हा आवाज, एक सर्वांना परिचिताचा आवाज, नरेंद्र कामतेकर, नरू कामतेकर. खूप खराब असं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय हातिवले संघाकडून. खराब क्षेत्ररक्षण, नक्कीच एक झेल घेण्याचा चांगला प्रयत्न होता. वाटलं होतं हा झेल घेतला जाईल, मात्र तसं काही घडताना दिसत नाही. थोडासा झेल कुठेतरी पुढे होता, परंतु किरण महम्मदला कमबॅक करावं लागेल. आपण महत्त्वाचा खेळाडू आहोत याची जाणीव त्याला नक्कीच आहे. मी म्हटलं होतं खोलवर टप्प्याचे गोलंदाजी करणं खूप डेंजर आहे या मैदानाचं. कालपासून आपण पाहतो या मैदानावरती खोलवर टप्प्याच्या चेंडूला कोणतीही दयामाया दाखवली जात नाहीये. आता मात्र बघा एक थोडंसं महागडं षटक आपल्याला पाहायला मिळतंय किरण याच्याकडून. थोडासा टप्पा, लाईन लेंथ बदलावी लागेल. हा टप्पा आहे. हा टप्प्यावरती गोलंदाजी करण्यासाठी तो खूप प्रसिद्ध आहे, कारण वारंवार प्रॅक्टिस असो किंवा अजून कुठलेही टुर्नामेंट असो, हा टप्पा त्याचा एक मजबूत टप्पा असतो. याच टप्प्यावरती तो गोलंदाजी नेहमी करत असतो. त्याच पद्धतीची गोलंदाजीचा प्रयत्न त्याचा होता, मात्र 2 चेंडू खराब त्याच्यातर्फे फेकले गेले. नक्कीच सूर्याचंही कौतुक करावं लागेल, कारण 2 चेंडूवरती मोठे 2 फटके मारले आणि थोडंसं मॅचमध्ये त्यांनी इथे आपल्याला घुसखोरी केली आहे या सूर्याने. आणि पुन्हा एकदा सुंदर टाकला चेंडू, शॉर्ट पिचचा चेंडू होता, चांगलाच चेंडू पटकावला आहे तो. बघूया की धावा निघतात. त्याने 1 धाव, सुंदर रनिंग द बीटी म्हणावे लागेल ती सूर्या आणि रोशन याची निर्धाव. मला मला वाटतं एकही गडी बाद झाल्याने आतापर्यंत, आणि चांगली धावसंख्या उभी केली आहे. पहिल्या षटकामध्ये फक्त 5 धावा दिल्या होत्या आणि त्यानंतर मोठं षटक जरा. नक्कीच चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते खरवते संघाकडून. सूर्या तर खूप चांगली फलंदाजी आपल्याला पाहतोय. आता मात्र पुन्हा शॉर्ट पिच चेंडू आहे, पूल केलाय त्या ठिकाणी बारके आहे आणि या ठिकाणी चांगला झेल घेतला जातोय. क्षेत्ररक्षणामध्ये आपण पाहतोय ताळमेळ नव्हता, कॉलिंग नव्हती, परंतु त्या ठिकाणी पहिला धक्का, पहिला मोठा मासा गळाला लागलाय. रोशन बॅक टू द पवेलियन. चांगला फटका होता, उंच मारला फटका होता, परंतु सीमा पार करू शकला नाही रोशनकडून. ते त्यांच्या ध्येयष्टीप्रमाणे नक्कीच वाटत होतं की सिक्सर ते नक्कीच पार पाडतील, कारण सिक्सरचे पाऊस पाडतील, परंतु थोडंसं मिस शॉट झाला आणि रोशन बाद झाला. आता आले ते गणेश. पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान देते गणेश. सूर्या एक आपली बाजू लावून धरलेली आहे. चांगले 2 फटके मारल्यानंतर एक षटकार, नंतर एक चौकार, 2 चेंडूवरती आपल्या संघाला थोडंसं इन केलं होतं त्याने, आणि थोडा पुढच्या एक चेंडू बाद झालाय तो रोशन. चला 2 षटकाकडे धावसंख्या झाली ती 20. एक गडी बाद 20. चेतन. नक्कीच दुसऱ्या षटकामध्ये चांगला कमबॅक केला जातोय तो खरवते संघाकडून. पहिल्या षटकाच्या नंतर खूप चांगली 15 धावा या
षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. यानंतर येतोय तो प्रितेश शिंदे, एक उंचपुरा असा हा खेळाडू गोलंदाजीसाठी तयार होतोय. पहिलाच चेंडू याच्या माध्यमातून निर्धाव फेकला गेला. सूर्याला एक घनागती खेळी नक्कीच करावी लागेल. 20 धावसंख्या झाली आहे. आतिवल्या संघाला जर आपण पाहिलं तर एक 40 ते 50 धावांचं आव्हान नक्कीच त्यांना द्यावं लागेल. सुंदर अप्रतिम अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. बॅटची कडा घेतली गेली आणि सरळ सूर्या यष्टिरक्षकाच्या हातामध्ये झेल घेऊन तंबूमध्ये परततोय. दुसरा गडी बाद होतोय. सूर्या तंबूमध्ये परततोय. सूर्या बाद.
सुलगा बारसो पंचकोशीचे अनबान शान आणि एक बुलंद आवाज राजापूर तालुक्यातील नरेंद्र कामतेकर यांना मी माईक संपवतो, सुपूर्द करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी एक आपला या सुमधुर आवाजामध्ये कॉमेंट्री, लाईव्ह कॉमेंट्री करायची आहे. कमीत कमी आमच्या खास मंडळाचे बॅकबोन तुषार सरपरे यांच्याकडून विनंती आली आहे कामतेकर यांच्यासाठी की 3 तास तरी कमीत कमी त्यांनी कॉमेंट्री करायची. पुढचे चेंडू आणि सूरज जबरदस्त आक्रमक गोल फलंदाजी करतोय सूरज, कारण पहिल्याच चेंडूवरती षटकार मारला होता, त्याच्यानंतर चौकार. चला यापुढे होणारा सामना आहे तो महालक्ष्मी सोळे वर्सेस शिवांश इलेव्हन राजवाडी. या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी ते यायचं आहे, टॉससाठी यायचं आहे. गोलंदाजीची ऍक्शन पाहिली तर जबरदस्त ऍक्शन आहे आणि फलंदाजाला ते मिसमॅच करू शकते, परंतु पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षण आणि अखणखणीत चौकार. चला माईकचा ताबा घ्यायचा आहे नरेंद्र कामतेकर यांनी. धन्यवाद नरेंद्र. एक नक्की तुमच्या आवाजासाठी सगळे आतुरलेले असतात, कारण नक्कीच तुमचा आवाज हा कित्येक वर्ष आपल्या कानावरती पडतोय आणि दिवसेंदिवस तुमच्या या कॉमेंट्रीची एक दर्जा उच्च लेवलला जातोय. तर मनापासून तुझं मी अभिनंदन करतो आणि कौतुकी करतो की आपल्या या खेडेगावातून तू या आज या वरच्या मंचावरती जातोयस. तर तुला एक विनंती करतो की तू या लाईव्ह कमेंट्री करायची आहे. राजापूर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये मला वाटतं पर्व 7वं असेल. एक देखणं आयोजन तुम्हाला सर्वांसाठी पाहायला भेटतं. काल देखील आम्ही लाईव्ह टुर्नामेंट पाहत होतो आणि क्रिकेट म्हणजे राजापूर म्हणजे आमची क्रिकेटची पंढरी आहे. आणि कुठेतरी आपण जर पाहिलं तर राजापूर युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून नक्कीच एक देखणं आयोजन तुम्हाला सर्वांसाठी पाहायला मिळते. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. आपण जर पाहिलं तर एका बाजूला संघ असेल हातिवले, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकतो करवते. पहिल्याच इनिंगचा विचार केला तर आपण निर्धारित 4 षटकामध्ये 31 म्हणजेच 31 धावा बनवल्या होत्या आणि कालच्या दिवसामध्ये पहिल्या मॅच मी बघत होतो त्यावेळी 28 धावा बनवल्या होत्या. आणि या चेंडूवरती काय करते, एक मोठा प्रहार, 6 धाव्यांसाठी येतोय बिग षटकार. थँक्यू डीजे. आणि नक्कीच एक खराब चेंडू होता, त्याच्यावरती कसा समाचार घ्यायचा हे मात्र ह्या बॅटरने दाखवले. आपण राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पाहिली मुंबईच्या ठिकाणी, तर ह्या बॅटरला आम्ही खेळताना पाहिलंय आणि नक्कीच जो संघ विजयी झाला होता त्या संघाचं त्याने प्रतिनिधित्व केलं होतं. त्याच पद्धतीची बॅटिंग आज गावच्या ठिकाणी गावच्या मैदानावरती करताना आपल्याला पाहतोय आणि तुम्हाला सर्वांची मनं जिंकतोय. पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी राजापूर म्हणजे क्रिकेटची ओळख आहे आणि तुम्हाला सर्वांचा लाडका खेळ म्हणजेच क्रिकेट, ज्याने आपल्याला इथपर्यंत यायला भाग पाडलं. कारण का मला वाटतं काल ज्या गाडीने आम्ही आलो त्या गाडीमध्ये सुद्धा एकच चर्चा चालू होती की आपल्याला सर्वांना राजापूर चॅम्पियन ट्रॉफीला जायचंय. पुन्हा एकदा अगदी चांगला फटका मिडविकेटच्या दिशेने पाहायला मिळाला. बॅकअप होतोय, 1 धाव मिळेल आणि धावसंख्येचा ग्राफ वाढलाय. धावसंख्या 27. अगदी नक्कीच पहिली मॅच वन साइड पाहायला भेटते. दोन्ही संघ नक्कीच चांगले आहेत, परंतु जो संघ चांगला खेळेल तो संघ मात्र या मॅचमध्ये विजयी होईल. काल देखील पाहिलं तर कुठेतरी ही विकेट जर पाहिली ना तर दोघांसाठी समांतर आहे. काल देखील आम्ही मॅच पाहत होतो, म्हणजे गोलंदाज सुद्धा कधी चांगले गोलंदाजी करतात तर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर बॅटिंग सुद्धा चांगली होताना पाहिली. कारण का दुपारच्या सत्रामध्ये नक्कीच या ठिकाणी 50 ते 60 धावा नक्कीच होतील, नो डाऊट. आणि जबरदस्त बॅटिंग दोन्ही बॅटर असतील. एका बाजूला आपण पाहतोय सूरज, दुसऱ्या बाजूला देखील चांगला बॅटर. पुन्हा एकदा मोठा फटका, मिडविकेटच्या डोक्यावरून मोठा प्रहार, 6 धाव्यांसाठी बिग षटकार. आणि नक्कीच काय सुरुवात वैभवता केली होती मध्ये समाप्त झाली आहे. येणारा मॅच सुद्धा तुम्हाला सर्वांसाठी चांगल्या पाहायला मिळतील आणि नक्कीच या आयोजनाचं कौतुक वारंवार झालं पाहिजे. एवढी मोठी स्पर्धा सलग 7 वर्ष आणि इतक्या ताकदीने आणि इतक्या मेहनतीने करणं म्हणजे सोपं काम नाहीये, परंतु लगातार 7 वर्ष ही स्पर्धा गावच्या ठिकाणी देखील आपण भरवताय म्हणजे कौतुकाच अशी बाब आहे. आणि खरोखरच कुठचंही आयोजन छोटं असो किंवा मोठं असो त्याची तारीफ झाली पाहिजे. जे चांगलं ना ते चांगलं आहेत आणि ज्यांचं या स्पर्धेला सहकार्य लाभलंय ना त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी असेल.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर वैभवदादा पाहिलं तर मुंबईच्या ठिकाणी आपल्याला जास्त करून सिमेंटवरती खेळताना पाहतो, सिमेंट विकेट असते, परंतु या ठिकाणी एक चांगली आणि उच्च दर्जाची मातीची विकेट तुम्हाला सर्वांसाठी मिळाली आहे आणि ती सुद्धा सर्व खेळाडूंसाठी मोठी गोष्ट आहे. आणि ज्याने ही खेळपट्टी बनवली आहे त्यांचं सुद्धा कौतुक झालं पाहिजे. थँक्यू डीजे. एक मिनिट थांबवतोय. आता मागच्या झालेल्या मॅचमध्ये चांगली फलंदाजी मला वाटतं 31 धावा बनवायच्या होत्या, 2 षटकामध्ये ते पाठलाग पूर्ण केलं आणि सूरज या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. चांगली फलंदाजी राहिली. सकाळच्या सत्रामध्ये एक देखणी फटकेबाजी सूरजच्या माध्यमातून झाली. आपण यायचंय आणि आपला सामनावीरचा पुरस्कार स्वीकारायचा आहे आणि नक्कीच आजच्या दिवसामध्ये देखील तुम्हाला सर्वांसाठी चांगली मॅच याच्यानंतर जी असेल. एका बाजूला श्री महालक्ष्मी सोल्ले, दुसऱ्या बाजूला शिवास 11 राजवाडी. दोन्ही बोथ कॅप्टन्स आपण टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. आपल्या समवेत नाणेफेकीचा कौल केला जाईल. आणि नक्कीच राजापूरची स्पर्धा म्हटल्यावरती वारंवार आम्ही देखील आवाज ऐकत असतो. चेतन भामत यांना देखील वारंवार कॉमेंट्री करताना पाहतो. चांगला आवाज आहे आणि नक्कीच त्यांना देखील आमच्याकडून शुभेच्छा असतील. त्याच्यानंतर लाईव्ह टेलिकास्ट टीम कालपासून चांगलं काम करते आणि 3 दिवस त्यांना हे काम चांगलं करायचं आहे. त्याच्यानंतर डीजे सुद्धा गाणी चांगली वाजत आहेत आणि त्याचं संगीत सुद्धा आम्हाला त्यांची साथ देते. पंच असतील ऑफिशियल, कारण का पंचांची भूमिका कुठच्याही स्पर्धेमध्ये महत्त्वाची असते. ते देखील काम त्यांच्या माध्यमातून केलं जाते. आपण जाऊया, छोटीशी विश्रांती घेऊया आणि संधी देऊया डीजे मास्टरला. धन्यवाद. चला सूरज, आपण यायचंय आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. चांगली बॅटिंग तुझ्या माध्यमातून सकाळच्या सत्रामध्ये राहिली, असाच तुझा बहारदार खेळ सदैव राहो. आपण यायचंय.
ते आपलं सन्मान चिन्ह, कारण का या स्पर्धेची आठवण आपण कारण का याच्यानंतर 1 वर्ष या स्पर्धेची तुम्हाला वाट पाहावी लागेल आणि नक्कीच दोन्ही संघांना या स्पर्धेच्या माध्यमातून या स्पर्धेची आठवण म्हणून एक सन्मान चिन्ह दिले जाते. दोन्ही कॅप्टन आपणास विनंती असेल आपण यायचे आणि आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचे. चला त्वरित या, सहकार्य करा. चला राजवाडी कॅप्टन, थोडंसं तुमच्यामुळे विलंब होतोय, सहकार्य करायचंय मित्र. या चला लवकर या. चला राजवाडी त्वरित या, तुमच्यामुळे थोडासा विलंब होतोय, नाहीतर आयोजकांच्या वतीने जी पेनल्टी आपल्याला दिली जाईल, कारण काय एवढा मोठा प्लॅटफॉर्म आयोजकांनी तुम्हाला सर्वांसाठी दिलाय आणि ही मेजवानी त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. थोडासा तुमच्यामुळे विलंब होतोय. कॅप्टन आणि संपूर्ण टीम, अगदी आमचे गुणलेख कैलास नवाळे या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यासमोर आपल्या संघाची संपूर्ण माहिती आणि आपल्या खेळाडूंची लिस्ट आपण द्यायची आहे. चला दोन्ही कॅप्टन्स आपण टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. थोडासा विलंब होतोय कारण का पहिली मॅच देखील थोडीशी लवकर संपली होती. दुसऱ्या मॅचला थोडासा विलंब होतोय. विनंती असेल आयोजकांना सहकार्य करायचे. चला राजवाडी असा संघ असेल. आमच्या समेत कैलास नवाळे जोडले गेलेत. यूट्यूब लाईव्ह टेलिकास्टची टीम देखील आहे आणि एक नक्कीच चेतन अहमद कुठे असतील आपण देखील यायचं आहे आणि नक्कीच राजापूरची स्पर्धा म्हटल्यावरती विविध च्या माध्यमातून आपण त्यांचा आवाज देखील ऐकला आहे. आमच्या जोडीने आपल्या बरोबरीने आपण चेतन आपण देखील यायचं आहे आणि नक्कीच त्यांचा आवाज काल देखील आपण ऐकला. मुंबईच्या ठिकाणी स्पर्धा झाली होती तिथे देखील त्यांचा आपण आवाज ऐकला. एक राजापूरचा गोड आवाज आमच्या समेत जोडला जाणार आहे आणि नक्कीच चेतन आपणास विनंती असेल आपण यायचं आहे. चेतन
चला दोन्ही ऑफिशियल पंच असतील आमचे एक चांगलं काम त्यांच्या माध्यमातून काल देखील आज आणि उद्या कारण का 3 दिवसीय स्पर्धा आहे आणि पंचांची महत्त्वाची भूमिका असते मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच दोन्ही ऑफिशियल पंच देखील रेडी आहेत. चला आपला कॉल काय घेतलं चला दोन्ही संघाने आपला एक एक खेळाडू आमच्यापर्यंत मॅच पहिला बॉल डिलिव्हर होण्याच्या अगोदर आमच्यापर्यंत पाठवायचे. महालक्ष्मी सोल्ले संघाचा प्रतिनिधी आमच्यापर्यंत आलाय. दुसऱ्या बाजूला राजवाडी आपला देखील एक खेळाडू आमच्यापर्यंत मॅच चालू होण्याच्या अगोदर कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवायचे. सर्व जे या स्पर्धेमध्ये संघ असतील आपण ज्यावेळी क्षेत्ररक्षण करायला मैदानाच्या आतमध्ये जातो अगदी लाईनअप करून जायचे याची देखील दक्षता घ्यायची आणि येताना देखील समोरच्या संघाला शेक हँड करून आपण बाहेर यायचं आहे. दोन्ही ऑफिशियल पंच पाहतोय. एका बाजूला विक्रम सर असतील दुसऱ्या बाजूला आगरे सर आणि नक्कीच नामांकित पंच आहे. चांगली पंचगिरी त्यांच्या माध्यमातून राहिली आहे आणि दुसऱ्या मॅचला या ठिकाणी सुरुवात होते. नक्कीच एक मानाची अभिमानाची स्पर्धा आहे तुम्हा सर्वांसाठी. पर्व मला वाटतं 7व्या पर्वामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण आहोत आणि नक्कीच एक देखणं आयोजन पुन्हा एकदा कारण का जे चांगलं आहे ते चांगलं म्हटलंच पाहिजे कारण का गावच्या ठिकाणी सचिन जर म्हटलं तर एक चांगलं आयोजन पाहायला भेटते. थोडंसं ग्राउंडसुद्धा वेगळं आहे आणि काल देखील आपण लाईव्ह टुर्नामेंट पाहत होतो. एक चांगलं लाईव्ह टेलिकास्ट या ठिकाणी 2 कॅमेऱ्याच्या माध्यमातून होताना आपण पाहतोय. चांगली कॉमेंट्री चांगले पंच असतील आणि सर्वच काही या ठिकाणी आपल्याला चांगलं होताना पाहायला भेटते आणि नक्कीच आज आणि उद्या देखील एक चांगल्या मॅचेस पाहायला मिळतील कारण का या मैदानाचा विचार केला तर खेळपट्टी दोघांना समांतर आहे आणि नक्कीच कुठेतरी मोठमोठे बॅटर देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला खेळताना दिसतील. काल देखील एक संघ सेमीफायनलमध्ये क्वालिफाय झाला आहे. तो पहिला संघ असेल नवलाई तळवडे असा संघ पहिला संघ असेल. काल देखील चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून. सलामीचे बॅटर आपण पाहतोय राजवाडीकडून एक प्लेयर पाठवायचे मित्रा मॅच चालू होण्याच्या अगोदर जेणेकरून खेळाडूची माहिती किंवा आमच्याकडून कोणती चुकी होणार नाही याची आम्ही देखील दक्षता घेतोय म्हणून तुम्हाला विनंती असेल. आतमध्ये येऊन स्नान पण व्हायचंय. गोलंदाजी ट्रॅकवरती ओमकार असतील तर सलामीचे बॅटर मैदानाच्या आतमध्ये 4 षटकांची लढत असेल आणि नक्कीच आता पाहिलं तर पहिल्याच मॅचमध्ये 31 धावा कालच्या मॅचमध्ये पहिल्याच मॅचमध्ये 28 धावा दुसऱ्या मॅचमध्ये किती बनतायत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल कारण का थोडासा हवेचा वेग या ठिकाणी कमी आहे त्यामुळे प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. बॅटर जे असतील ते दुसऱ्या बाजूने विचार केला तर खेळपट्टी कुठेतरी थोडंसं म्हटलं तर गोलंदाजाला पूरक आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाहीये. चला मॅच ऑन करायचे. सलामीचे बॅटर मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला असेल साहिल दुसऱ्या बाजूला अक्षय. महालक्ष्मी सोल्ले संघाने प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकला आणि क्षेत्ररक्षण स्वीकारले. पहिलं षटक मला वाटतं पॉवर प्लेचं असेल. 30 या सर्कलच्या बाहेर 2 क्षेत्ररक्षक असतील. क्षेत्ररक्षणाची सजावट पाहिली आपण क्षेत्ररक्षणाची सजावट पाहिली तर स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये 30 या सर्कलच्या आतमध्ये एक खेळाडू मिडल विकेटला डीपमध्ये एक खेळाडू आहे. लॉंग ऑफला 30 या सर्कलच्या आतमध्ये एक खेळाडू असेल. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी काऊ कॉर्नर रिझनमध्ये बाउंड्री लाईनच्या दिशेने एक खेळाडू असेल. लॉंग ऑनला एक खेळाडू 30 या सर्कलच्या आतमध्ये लॉंग ऑफ कव्हर
आणि पॉईंट क्षेत्रामध्ये चेंडू पहिल्याच ट्रॅव्हल झालाय. पहिल्याच चेंडूवरती एका धावेची मोहर लागली आहे. संघाचा श्री गणेश झालाय. संघाचं खातं या ठिकाणी ओपन केलं जात आहे नक्कीच. आणि टाळ्या देखील होत आहेत. एका धावेने सुरुवात केली आहे, परंतु तुम्ही सुरुवात कशी करताय याला महत्व नाही आहे कैलाची. जर तुम्ही शेवट कसा करणार आहे याला महत्व असेल. ओनी संघ आला असेल तर त्याने या ठिकाणी रिपोर्टिंग करायचे. अगदी नक्कीच चेंडू चांगला होता. या ठिकाणी चांगल्या चेंडूला सन्मान द्या आणि खराब चेंडूचा समाचार घ्या. हे चित्र दाखवतोय. एक चांगला चेंडू होता, त्याला मात्र थर्ड मॅन रिझनमध्ये पाठवलं एका धावेसाठी. धावसंख्या पहिल्याच 2 चेंडूवरती बिनगडी बाद 2 धावा. ओमकार पहिल्याच थोडासा पहिला चेंडू पाहिला तर फुलर लेनचा होता. दुसरा चेंडू थोडासा मागे टाकला होता आणि त्याला कुठेतरी हेरलं होतं. आणि चांगली बॅटिंग राहिली आहे. आणि नक्कीच पुन्हा एकदा ओमकार सज्ज होतोय. राईट एम ओव्हर द विकेट. चप्पल करून खेळण्याचा मानस असेल या विकेटला. मिड विकेटला चांगला फटका आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा पहिल्याच 3 चेंडूवरती आपण जर पाहिलं तर 3 धावा आल्यात. पॉवर प्लेचं षटक म्हटलं तर मोठमोठे फटके येताना नक्कीच पाहायला मिळतात. परंतु ओमकारचं कौतुक झालं पाहिजे, सराहना झाली पाहिजे. कारण का पहिल्याच चेंडूवरती पहिल्या 3 चेंडूवरती 3 धावा, त्याच्यानंतर एक चांगला फटका पाहायला भेटतोय. या ठिकाणी दुसऱ्या मॅचचा पहिला चौकार येतोय. 4 धावा, 4 रन्स चौकार. भार्गवराम क्रिकेट क्लब देऊळवाडी देवाचे गोठणे या संघाची बॅटिंग ऑर्डर या ठिकाणी आले. तर आपण पाहतोय सामना राजवाडी विरुद्ध सोलिये. तर चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतो. समोरच्या दिशेला एक धाव नक्कीच मिळेल. रनआउटची संधी होती, अपील केलं जात आहे, मात्र फलंदाज राहतोय क्रीजमध्ये सुरक्षित. पहिले षटक जर आपण पाहिलं, एक सुंदर षटक, एक चांगलं षटक, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. 8 धावा पाहायला मिळतात स्कोरबोर्डवरती. तर ओमकार हा शॉर्ट पिच चेंडू आहे, पडल्यानंतर थोडीसा काही खाली राहिला, उसळी मिळाली नाही ज्या पद्धतीची अपेक्षा होती फलंदाजाला. मात्र या चेंडूवरती एक धाव घेतली जाते. आपण पाहतोय दोन्ही संघामध्ये पहिल्या षटकाची सांगता होते. पहिल्या षटकाच्या अखेरीस बिनबाद 9 राजवाडी. नक्कीच पहिल्याच 3 चेंडूवरती आपण नक्कीच भामत जे आपण पाहिलं पहिल्याच षटकामध्ये ओमकारने सुरुवात चांगली केली होती पहिल्या 3 चेंडूवरती. परंतु शेवट मागच्या मला वाटतं 3 चेंडूवरती चांगला केला आणि पहिल्याच षटकामध्ये कैलास 9 धावा आल्यात. सुरुवात शेवट या षटकाची चांगली केली. नवीन गोलंदाज फुलटॉस चेंडू त्याच्यावरती केला प्रहार. फाईन लेग क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक आहे, होतोय का झेल? झेल टिपला जातोय, माफ करा. पंचांचा नो या ठिकाणी नोचा इशारा येतोय. 1+2 अशा 2 धावा असतील. आपण या ठिकाणी पाहिलं तर नक्कीच आंतरराष्ट्रीय परिषदेचा नियम क्रमांक या ठिकाणी 21 अंमलात आणला जातोय. आणि नक्कीच कुठेतरी एक संधी निर्माण झाली होती, परंतु एक खराब चेंडू हाताळण्यात आला. पहिल्याच चेंडूवरती 9 चेंडू पंच दर्शवत आहेत. दोन्ही पंच यांची सराहना झाली पाहिजे, कारण का पंचांची भूमिका महत्त्वाची असते. स्कोरर बंधू कैलास नावळे देखील चांगले काम करत आहेत. आणि आमचे समालोचन मित्र काल देखील आवाज ऐकला. आणि नक्कीच राजापूरची स्पर्धा म्हटल्यावरती त्यांचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने आवाज ऐकत असतो. चांगली कामगिरी, चांगला आवाज देखील त्यांचा देखील आहे. आणि नक्कीच त्यांना देखील माझ्याकडून देखील खूप साऱ्या शुभेच्छा असतील. लाईव्ह टेलिकास्टची टीम देखील चांगलं काम करते, त्यांना देखील शुभेच्छा असतील. जाऊया पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये. पहिल्याच चेंडू जर पाहिलं तर अक्षय नो बॉल.
त्याच्यानंतर दुसरा चेंडू राईट टाइम ओव्हर द विकेट. एक मानाची स्पर्धा पुन्हा एकदा शफल करून खेळण्याचा प्रयत्न होता आणि खराब क्षेत्ररक्षण. कैलास म्हटलं त्यांना क्षेत्ररक्षण तुमची जमेची बाजू असते, कारण का आपण जर पाहिलं ज्या ठिकाणी एकच धाव होती ना त्या ठिकाणी 2 धावा झाल्यात. आणि क्षेत्ररक्षण का महत्त्वाचं असतं ना हे आपण जर पाहिलं तर सर्वांना माहिती आहे. एक असा झेल पकडला गेला सूर्यकुमार यादवच्या माध्यमातून आणि संपूर्ण मॅच आपल्या बाजूने आले. आणि पुन्हा एकदा नो बॉल पंच दंडित करतायत. चला मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्वांसाठी एवढी मोठी स्पर्धा आहे. फॉर्मॅट क्षेत्ररक्षणचं 4-5 आहे, याची देखील नोंद घ्यायची. कारण का नक्कीच पंचांची मी वारंवार सांगतोय, मैदानाच्या आतमध्ये जर इंटरनॅशनल क्रिकेट बघितलं खूप सारी टेक्नॉलॉजी आणली आहे, परंतु 2 पंच मैदानाच्या आतमध्ये उभे असतातच. कारण का खूप साऱ्या चुका देखील होतात, परंतु कुठेतरी एवढी मोठी स्पर्धा आहे आणि आपण एकामेकाला सहकार्य करून कुठे कारण का या स्पर्धेचा विचार केला तर नक्कीच एक मोठी स्पर्धा आहे आणि एवढा मोठा प्लॅटफॉर्म गावच्या ठिकाणी उपलब्ध करून देणे ही सोपी गोष्ट नाहीये. चला हॅलो धावसंख्या 15 लॉस ऑफ 0 विकेट. चांगली सुरुवात दुसऱ्या षटकामध्ये देखील झाली. कुठेतरी पहिल्या षटकामध्ये गोलंदाजीमध्ये चांगली सुरुवात केली होती. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आता मात्र कुठेतरी फलंदाज हवी राहिलाय. पहिल्याच षटकामध्ये आपण पाहिलं तर 15 धावा. चला आता मात्र फील्ड प्लेसमेंट मी सांगतोय. पॉइंट क्षेत्रामध्ये एक खेळाडू, एक्स्ट्रा कव्हरला एक खेळाडू, 30 सर्कलच्या आतमध्ये आपण पाहतोय. चार 5चा फॉर्मॅट असेल. 4 खेळाडू 30 सर्कलच्या आतमध्ये असणे अनिवार्य असेल. चला थोडासा विलंब होतोय, आपण लाईव्ह टुर्नामेंट खेळतोय, कर्णधार याची जबाबदारी आपण घ्यायची. चला पुन्हा एकदा फुल टच चेंडू, त्याच्यावरती केलाय प्रहार, फाईनल क्षेत्रामध्ये पाठवून दिले, परंतु मोठ्या फटकावरती मला वाटतं धावा मिळतील 6 आहेत, माफ करा, षटकार येतोय. चांगली बॅटिंग, एक सलामीवर म्हटलं तर एक चांगली सुरुवात तुम्हाला सर्वांसाठी. प्रत्येक कर्णधाराला वाटतं की माझ्या संघाने सुरुवात चांगली केली पाहिजे. सुरुवात तर चांगली आता मात्र झाली आहे. धावसंख्या 21, लॉस ऑफ 0 विकेट. एक चांगला पाया रचण्याचं काम त्यांनी केलंय, परंतु कशा पद्धतीचं त्याच्यावरती कळस चढवत आहेत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. नक्कीच एका बाजूला बॅटिंग करतोय ओमकारच्या माध्यमातून पाहिलं, दुसऱ्या बाजूला माफ करा, एका बाजूला साहिल, दुसऱ्या बाजूला अक्षय. अक्षयच्या माध्यमातून एक चौकार देखील लगावला गेलाय, तर दुसऱ्या बाजूला पाहिलं तर एका षटकाराने बॅटिंग करतोय. चांगली बॅटिंग राहिली, म्हणजेच खराब चेंडू वारंवार जर पाहिलं ना तर फुलटच चेंडूचा कुठेतरी सामना करावा लागतो. आणि फुलटच चेंडू म्हटलं तर कुठेतरी ते मेजवानी असते, त्या मेजवानीचा दोन्ही हाताने स्वीकार करतोय. पुन्हा एकदा कमबॅक करतोय या ठिकाणी. पुन्हा एकदा फाईन लेगच्या डोक्यावरून चेंडूला पाठवले, सरळ 6 धावांसाठी येतोय षटकार. मी पहिल्या मॅचमध्ये देखील सांगितले, या मैदानावरती धावा करणं तितकं अवघड नाहीये, कारण का तुम्ही जर खराब चेंडू हाताळला त्याच्यावरती 6ची मोहर नक्कीच लागेल. बॅक टू बॅक 2 षटकार येत आहे आणि चांगली बॅटिंग कुठेतरी म्हणजे एका बाजूला साहिलच्या माध्यमातून लगातार 2 षटकार या ठिकाणी येत आहेत. आणि धावसंख्या
दुसरं षटक मार्गस्थ असताना 27 लॉस ऑफ 0 विकेट. आपण पाहतोय राजापूर युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक देखणी स्पर्धा आपल्याला तुम्हा सर्वांच्या वडीला या स्पर्धेची तुम्ही आम्ही सर्वजण वाट पाहत होतो. ती स्पर्धा नक्कीच कुठेतरी कमबॅक करतोय. कमबॅक या शब्दाला क्रिकेटमध्ये खूप वामाची महत्व आणि कुठेतरी 2 चेंडूवरती 2 षटकार आल्याच्या नंतर एक चांगला चेंडू पुन्हा एकदा खराब लाईन खराब लेन त्याच्यावरती मुनच एकदा मोठा फटका षटकार. विनोद नारकर आपण टॉस बॉक्स मध्ये यायचं. याच्यानंतर आपली लगेचच मॅच असेल. आपण यायचंय. खराब गोलंदाजी कैलाची या ठिकाणी राहिली. चेंडू पडतोय थोडासा उसळी घेतोय परंतु उजव्या यशीच्या बाहेर जाणारा चेंडू आंतरराष्ट्रीय परिषदेचा नियम क्रमांक या ठिकाणी 22 अंमलात आणला जातोय. आणि धावसंख्या जर पाहिली तर 34 एक चांगल्या धावसंख्येकडे वाटचाल करताना हा संघ आपण पाहतोय. पुन्हा एकदा एक चांगला चेंडू आला त्याला सन्मान देतोय. स्लिपच्या दिशेने चेंडू मार्गस्थ होतोय. 1 धाव मिळेल डिक्लेरेशन झोन मध्ये आणि धावसंख्या 35. अजूनही दुसरं षटक मार्गस्थ असताना या ठिकाणी आपण पाहतोय. तेवीस धावाची मातब्बर इनिंग अजूनही मैदानाच्या आतमध्ये नॉट आउट. 3 षटकार ज्याच्या माध्यमातून पाहिले 5 चेंडू झालेत. तुमचा एक खेळाडू आमच्यापर्यंत आहे त्याला देखील माहिती आहे त्यासाठी 12वा खेळाडू का महत्त्वाचं असतं ना. आणि नक्कीच पुन्हा एकदा चांगला फटका नेत्रदीपक फटका आपल्याला कव्हर रिझन मध्ये पाहायला भेटला. 1 धाव मिळते. दुसरी धाव घेण्याचा मानस असेल 2 धाव मात्र मिळतील आणि 2 धावेवरतीच समाधान मानावं लागतंय. एक चांगली बॅटिंग आपल्याला साहिलच्या माध्यमातून राहिली आहे. आतापर्यंत 25 धावावरती नॉट आउट बॅटिंग करतोय. धावसंख्या झाली आहे ती 37. आणि नक्कीच आपण जर पाहिलं तर 12वा खेळाडू हा महत्त्वाचं का असतो त्याचं उदाहरण तुम्हाला देतो. आज टेनिस क्रिकेट विश्वामध्ये कैलासजी तुम्हाला देखील माहिती आहे ज्या खेळाडूची चर्चा आहे हरदिल फरदीन काझी. कारण का तो खेळाडू जेव्हापासून त्याने सुरुवात क्रिकेटला केली होती त्यावेळी कॉमेंटेटर चंदू शेटे यांच्या बाजूला जास्त वेळ बसणारा नावं सांगायला खेळाडू फरदीन काझी होता. धावसंख्या 37. म्हणून 12व्या खेळाडूची देखील आपण 11 खेळाडू खेळताना पाहतो परंतु 12वा खेळाडू देखील एक महत्त्वाचा असतो. चला बीसीसी कॅप्टन विनोद नारकर आमच्या सोबत टॉस बॉक्स मध्ये यायचंय. पहिल्याच 2 षटकामध्ये दमखम बॅटिंग मध्ये दमखम दाखवलंय. एका बाजूला साहिल नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये घोंगावताना आपण पाहतोय. त्याची साथ मात्र प्रामाणिकपणे देतोय अक्षयच्या माध्यमातून. नक्कीच हा गोलंदाज थोडासा कैलाची दबावाखाली असेल कारण का पहिल्या 2 माझ्या गोलंदाजांनी खराब गोलंदाजी केली परंतु अशा दबावाखाली जो आत्मविश्वास दाखवून गोलंदाजी करेल ना नक्कीच कुठेतरी. तर या ठिकाणी टॉस होतोय. तुषारजी सरपारे यांच्या हस्ते या ठिकाणी टॉस होतोय. पप्पू मोंडे असतील आपल्याला ओणीचा कर्णधार आणि देवाचे गोठणे या संघाचा कर्णधार आहे विनोद नारकर. दोन्ही संघादरम्यान या ठिकाणी नाणेफेक होते. तुषारजी सरपारे यांच्या हस्ते नाणेफेक होते. तर नाणेफेकीचा कौल आपण बघतोय या ठिकाणी ओणीच्या संघाच्या बाजूने लागलाय. तर पप्पू मोंडे नाणेफेकीचा कौल त्यांच्या बाजूने लागलाय. सन्मान सुद्धा त्यांना देण्यात येते. पप्पू मोंडे नाणेफेक आपण जिंकलात. बघा आपण स्थानिक संघ आहात. अनेक वर्ष या मैदानावरती खेळलात. काय डिसिजन आहे आपला नाणेफेक जिंकल्यानंतर? आम्ही क्षेत्ररक्षण घेतोय. काय क्षेत्ररक्षण स्वीकारलंय परंतु त्या क्षेत्ररक्षण जो निर्णय आहे
त्या पाठीमागचा आपला काय उद्देश आहे किंवा आपला काय प्लॅन असेल की समोरचा संघ जर आपण पाहिला तुषार बाणेसारखा एक मोठा खेळाडू या संघामध्ये खेळताना आपल्याला दिसणार आहे. देवाचे घोटणे संघ सुद्धा खूप चांगला संघ आहे. तर आपला काय प्लॅन असेल या संघाच्या बाबतीत? नक्कीच समोरचा संघही तितका चांगला आहे. त्यांना कमीत कमी धावामध्ये आपण रोखण्याचा कोशिश करणार आहेत. एवढंच प्लॅन आहे. धन्यवाद. हे होते पप्पू मोंडे. तर आता आपल्यासोबत आहेत विनोद नारकर, देवाचे गोठणे या संघाचा कर्णधार. विनोद, बघा नाणेफेक तर तुम्ही हरलायत ना, प्रथम फलंदाजी आहे, तर काय तुमचा प्लॅन असेल की किती धावांचं आव्हान या मैदानावरती तुम्हाला ठेवायचा प्लॅन आहे आणि ओनी संघाला कसं तुम्ही थोपवू शकता? आमच्याकडे तुषार बाणे यासारखे उत्कृष्ट फलंदाज आहेत, तर आम्ही 50 ते 60 धावा राजापूर प्रीमियर लीगमध्ये मला वाटतं मालिकावीर तो झाला आहे, जी आपण पनवेलमध्ये पार पडली. तर त्याचा एक चांगला कमबॅक आता आपल्याला मंदरुळ या ठिकाणी पाहायला मिळेल. तर तुषार बाणेबद्दल, फक्त तुषार बाणेबद्दल तुमचं काय मत आहे? तुषार बाणे एक शांत स्वभावाचा आणि एक उत्कृष्ट खेळाडू आहे आणि तो एक ब्रँड आहे BCC क्रिकेट क्लब देऊळवाडीचा आणि एक देवाचे गोठणे. तसंच पूर्ण राजापूर तालुक्यामध्ये मोठमोठ्या टुर्नामेंट खेळलाय तो. तसेच कोलकात्याला सुद्धा जाऊन आलाय. कोलकात्याला जाऊन सुद्धा मोठमोठ्या टुर्नामेंट खेळलाय तुषार आणि त्याचा ह्या मैदानात सुद्धा नक्कीच उत्कृष्ट प्रदर्शन करेल अशी मी कर्णधार म्हणून अपेक्षा करेन त्याच्याकडून आणि आपल्या संघाला उत्कृष्ट बॅटिंग करून सामना विजयाच्या रूपात परावर्तित करेल अशी क्षमता करणारा तुषार बाणे एक BCCचा हुकमी एक्का आहे. धन्यवाद विनोद, तुला पुढील सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा, पुढील स्पर्धेसाठी सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर जाऊया आपण आमचे मित्र कामतेकर सरांकडे. नक्कीच आपण जर पाहिलं तर एका बाजूला ओनी, दुसऱ्या बाजूला BCC देऊळवाडी आमचा स्वतःचा संघ आहे आणि नक्कीच नाणेफेकचा कौल मला वाटतं ओनीच्या बाजूने केला आहे आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारलाय. जाऊया चालू असलेल्या मॅचकडे. चांगली बॅटिंग होताना परंतु तिसऱ्या षटकामध्ये कुठेतरी मी सांगितलं होतं जो कमबॅक करतो त्याचं नाव आवर्जून घेतलं जातं आणि गोलंदाज आहे ओमच्या माध्यमातून ते काम चांगलं केलं जाते. नक्कीच एक नवोदित यंगस्टार पाहतोय. एक नवोदित यंगस्टारसाठी एक चांगला मोठा प्लॅटफॉर्म आहे या ठिकाणी. फाईन लेग क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला, कुठेतरी थोडासा अडथळा निर्माण होतोय. या ठिकाणी 2 धावा मात्र अर्जित होतील आणि एक केल्याची पाहिलं तरी 50 किंवा 55 धावा जरी बनल्या तरी सुद्धा एक चांगलं टार्गेट सेट होऊ शकतं. कारण काल देखील आपण 50-55 धावा देखील या मैदानावरती चेस होताना देखील पाहिल्यात. म्हणून येणारे आज किंवा उद्याचे सामने हे चांगले होताना आपण नक्कीच पाहणार आहोत. धावसंख्या जर पाहिली तर 3 षटकाच्या समाप्तीनंतर 46 धावा. फक्त या षटकामध्ये 9 धावा खर्च केल्या एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. कारण का पहिल्या 2 षटकांचा विचार केला तर कुठेतरी चांगली बॅटिंग राहिली होती, परंतु त्याला लगाम लावण्याचं काम ओमच्या माध्यमातून झालं आणि नक्कीच चांगली गोलंदाजी राहिली. शेवटचं षटक म्हटल्यावरती एक स्लॉग ओव्हरचं षटक भामतजी म्हटलं जातं, हाणामारीचं षटक म्हटलं जातं. त्याच्यामध्ये मोठमोठे फटके येताना नक्कीच दिसतील. कारण का सुरुवात तर साहिल आणि अक्षयच्या माध्यमातून चांगली, परंतु शेवट कोण करतोय हे महत्त्वाचं असेल. हाफ ट्रॅकर चेंडू होता, प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाही. फाईन लेग क्षेत्रामध्ये खराबपैकी आणि चुकीला माफी नाही आहे क्रिकेटमध्ये. एक खराब कुठेतरी अंडरआर्म थ्रो आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. ज्या ठिकाणी एकच धाव झाली असली त्या ठिकाणी 2 धावा मात्र मिळत आहेत आणि चांगलं रनिंग बिटवीन द विकेट आपण जर पाहिलं तर दोघांच्या माध्यमातून पाहायला भेटतंय. धावसंख्या 48. नक्कीच 50 धावा तर नक्कीच होती. अजूनही या 5 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. एक देखणं आयोजन, देखणी स्पर्धा तुम्हा सर्वांच्या भेटीला कधी येणार ती आस सर्वांना होती. ती आस मात्र काल सर्वांची पूर्ण झाली. 3 दिवस एक चांगलं आयोजन, परंतु चांगली गोलंदाजी आता मात्र होताना चेंडू पडतोय, थोडासा उसडी घेतोय, बाउन्स होतोय चेंडू आणि विकेटच्या मागे चांगलं कॅरी केलं जाते. निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. कमबॅक करतोय कारण का अजूनही 4 चेंडूचा खेळ निर्णायक असेल. एखादा षटकार प्रेक्षकांची मनं जिंकेल का आणि आपल्या संघाला एक चांगली धावसंख्या उभारेल का? मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, बॅटची टॉपेज घेतली आहे. 1 2 3 4 खेळाडूंच्या मध्ये चेंडू डिलिव्हर होतोय. म्हणून मी वारंवार सांगतोय तुम्ही चुकी केलात ना तर चुकीला माफी नाही आहे क्रिकेटमध्ये.
खराब क्षेत्ररक्षण राहिलं. क्षेत्ररक्षण तुम्ही क्रिकेटच्या परिभाषेमध्ये तुमची गोलंदाजी, तुमची फलंदाजी, त्याचबरोबर तुमचं क्षेत्ररक्षण चांगलं होणं गरजेचं असतं, परंतु खराब या ठिकाणी पाहायला भेटते. कारण का गोलंदाजांना साथ देण्याचं काम कोण करतं, तर ते प्रामाणिकपणे क्षेत्ररक्षक करतात. म्हणून क्षेत्ररक्षण ही जमेची बाजू असते. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहिलं तर निर्धाव चेंडूची सांगता होते. चेंडू पडतोय, थोडासा बाहेर जातोय. पंच नक्कीच चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून. याच्यानंतरची एक मोठी मॅच, एका बाजूला आमचा संघ भार्गवराम क्रिकेट क्लब देऊळवाडी, तर दुसऱ्या बाजूला असेल ओणी देखील नामांकित संघ आहे. दोघांचं कौतुक झालं पाहिजे आणि चांगलं क्रिकेट त्यांच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. या षटकातील आपण जर पाहिलं तर आत्तापर्यंत धावसंख्या 51 म्हणजेच अर्धशतक लागलंय. 4 चेंडूचा खेळ संपन्न झालाय. चांगली माहिती स्कोररच्या भूमिकेमध्ये आमचे बंधू कैलास नवाळे देत आहेत. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आहे, परंतु टायमिंग होत नाहीये. मिड विकेटला पुन्हा एकदा एक याच 2 धावा मात्र नक्कीच मिळतील, परंतु षटकार कुठेतरी स्लॉग ओव्हरच्या षटकामध्ये आला नाहीये. बांधून ठेवण्याचं काम करण्यात आलंय आणि पहिल्याच 2 षटकामध्ये कैलासची धावा झाल्या होत्या 37 आणि कुठेतरी लगाम लावण्याचं काम 2 गोलंदाजाने केलंय. एका बाजूला ओम, दुसऱ्या बाजूला दिनेशच्या माध्यमातून झालंय. नक्कीच आपण पाहतोय राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वे आणि 7 पर्व म्हणजे काही सोपी गोष्ट नाहीये. इनफिल्डच्या डोक्यावरून एक देखना फटका पाहायला भेटतोय. खरोखरच कौतुक झालं पाहिजे. या फटक्याची सराहना झाली पाहिजे. 4 धावांसाठी शेवट मात्र गोड केलाय. ऐकवतील. धावसंख्या झाली ती 57. 58 धावा 24 चेंडूमध्ये बनवायचे आहेत. पुढच्या षटकामध्ये पुढच्या इनिंग काय बिघडतंय. अगदी नक्कीच मराठीचा अजून एक राजापूरचा गोड आवाज भामची यांच्याकडे माईड सुपूर्त करतोय आणि आमची याच्यानंतर मॅच आहे. थोड्या वेळापुरती रजा घेतोय. धन्यवाद. हॅलो, धन्यवाद कामतेकर सर. आपण पहिल्या 4 षटकांचा खेळ या ठिकाणी पार पाडताना आपण पाहिला. कामतेकर सरांचा एक गोड आवाज, देवाचे गोठणे सोलगाव यासारख्या मोठ्या पंचक्रोशीतील एक मोठा आवाज, एक चांगला गोड आवाज आपण पाहिला, ऐकला. धन्यवाद सर. तर जाऊया आपण पुन्हा एकदा सामन्यामध्ये. 58 धावांचं लक्ष्य आहे. 24 चेंडू 58 धावा. पहिल्या चेंडूपासून थोडंसं आक्रमण करावं लागेल सोलिये संघाला. राजवाडी संघाचा जर विचार आपण केला, एक कुठंतरी थोडीशी मिस फिल्डिंग पाहायला मिळाली सोलिये संघाकडून. थोडंसं खराब गोलंदाजी पाहायला मिळाली. दुसऱ्या षटकामध्ये खूप जबरदस्त फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. 3 षटकार त्या एका षटकामध्ये खेचले गेले. थोडंसं सामन्याचा मोमेंटम चेंज झाला. तर सामना सुरू होतोय. त्वरित क्षेत्ररक्षण आपलं सजवून घ्या. एक शिस्त प्रत्येक संघाने, येणाऱ्या सर्व संघांना सुद्धा एक सूचना आहे आणि राजवाडी संघाला सुद्धा एक सूचना आहे. मगाशीच केली गेली होती, परंतु त्यांनी ती पाळली नाही, की येताना मैदानामध्ये लाईनअप करून या. कारण आपण एक मोठी स्पर्धा खेळतोय, त्यामुळे जेव्हा जेव्हा आपली मैदानामध्ये एंट्री होईल, भले ती इथे असो, तुम्ही अजून कुठल्याही मैदानामध्ये खेळा, ज्या ठिकाणामध्ये तुम्ही जाल, जेव्हा एंट्री कराल तेव्हा लाईनअपमध्ये जा. एक आपल्याला शिस्तबद्ध संघाची ती एक निशाणी आहे. त्यामुळे नक्कीच ते यापुढे त्याचा प्रयत्न करतील. तर क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. दोन्ही पंचांनी आपली जागा घेत आहेत आणि सलामीचे फलंदाज सोले संघाकडून कृपया त्वरित पाठवून द्यायचे आहेत. कारण कालचा दिवस आपण पाहिला, एक थोडासा
पाहतोय 58 धावांचं एक मोठं लक्ष घेऊन दाखल होत आहेत अक्षय आणि प्रथमेश एक चांगला खेळाडू, माझा मित्र या सामन्यामध्ये आपण पाहतोय. 58 धावांचं आव्हान आहे आणि 58 धावा जर आपल्याला चेस करायच्या असतील, हे आव्हान जर पार पाडायचं असेल तर अक्षय आणि प्रथमेशाला एक मोठी धावसंख्या, मोठी सुरुवात नक्कीच संघाला करून द्यावी लागेल. बघा पहिला चेंडू केला गेला आणि लाईट हॅलो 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 नाही साहिल पहिल्याच चेंडूवरती यष्टा उद्ध्वस्त केल्या गेल्या त्या अक्षय याच्या एक मोठा धक्का आपल्याला पाहायला मिळाला तो सोले संघाला. नवीन फलंदाज आपण पाहतोय ओमकार, एक मोठा धक्का. नक्कीच एक मोठं आव्हान जेव्हा आपण पार पाडत असतो, एक मोठ्या धावसंख्येचा पाठलाग जेव्हा आपण करत असतो, एक चांगल्या फटकेबाजीची सुरुवात असते, मात्र तसं काही घडताना दिसलं नाही. पहिल्याच चेंडूवरती बघा तंबूमध्ये परतला तो अक्षय. नक्कीच थोडासा निराश असेल, संघाची अपेक्षा तो पूर्ण करू शकला नाही. स्ट्राईकवरती येतोय प्रथमेश. चांगला हा फलंदाज आहे, मी पाहिला कॉलेजच्या टाइम मध्ये. हा एक चांगला गुणवान असा फलंदाज आहे. सोले संघाचा एक प्रमुख आधारस्तंभ मी नक्कीच म्हणेन. त्याला काहीतरी कमाल दाखवावी लागेल. 57 धावांचं आव्हान असताना चांगला चेंडू पडल्यानंतर बघा अतिशय वेगवान पद्धतीने यशच्या हातामध्ये येतोय. यष्टीरक्षक यश या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, तो राजवाडी संघाकडून. जर या मैदानाचा आपण विचार केला, पूर्ण ग्राउंड बनवण्यासाठी जी मेहनत केली आहे मंद्रुळ या गावातील सर्व कार्यकर्त्यांनी, खरंच कौतुकास्पद अशी कामगिरी त्यांच्या हातून आपण पाहिली. जे पिच बघा किती प्रॉपर पिच, टेनिस क्रिकेटचं पिच त्यांनी बनवलंय. कालपासून आपण हे सामने पाहतोय, एक हाय स्कोरिंग असं हे मैदान. पहिला सामना जरूर थोड्या कमी स्कोरचा झालेला, मात्र त्यानंतरचे सामने आपण जर पाहिले, पूर्णच्या पूर्ण सर्व सामने हाय स्कोरिंग सामने आपल्याला पाहायला मिळाले. तर साहिल अचूक टप्प्यावरती बघा गोलंदाजी करतोय, हा चांगला प्रयत्न आहे. एका धावेवरती समाधान मानलं जात आहे ते ओमकारकडून. पहिलं षटक मला वाटतंय प्रगतीपथावर आहे. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना राजवाडी या संघाकडून धावसंख्या पोहोचते इथे 3. एक अप्रतिम षटक आपल्याला पाहायला मिळत आहे. तर प्रथमेश या चेंडूवरती एक मोठा हल्ला नक्कीच करावा लागेल, कारण 57 धावांचं आव्हान असताना हा पुन्हा फक्त मला वाटतं कुठलाही ताळमेळ नाही आहे. चेंडू कुठे पडतोय, कुठे लँड करतोय याकडे प्रथमेशचं लक्ष नाही आहे. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या फक्त 3. एक गाड्याच्या मोबदल्यामध्ये 3 सोलिये.
ना कोणतरी थोड्या वेळासाठी थोड्या वेळासाठी तो फक्त नाश्ता करून येऊ दे. अरे त्यांना नाही माहिती आता कोण नाही म्हणून येत होते तू बस. हॅलो परेश पहिला चेंडू आणि फटका खेळला जातोय, नो घोषित केला जातोय. बॉडीचा वेध घेणारा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला परेश याच्याकडून. उलटा चेंडू होता, चांगला समाचार घेतला होता परंतु क्षेत्ररक्षकाने झेल घेतला, मात्र नो चेंडू घोषित केला पंचांकडून. 3 टोटल या चेंडूवरती 3 धावा मिळत आहेत. पुन्हा परेश हा मात्र चेंडू बघा पडल्यानंतर उसळी घेतली, 1 बाउन्सचा इशारा केला जातोय पंचांकडून. परेश पुन्हा एकदा तोच टप्पा बघा, पहिला चेंडू जर आपण पाहिला फुलटॉस चेंडू होता, त्यानंतर मात्र चांगला कमबॅक आपल्याला पाहायला मिळते ते परेश याच्याकडून. विचार केला या षटकात जर सांगायचं गेलं तर पहिला चेंडू आपण पाहिला 9, त्यानंतर ते 2 चेंडू अचूक टप्प्यावरती लाईनवरती फेकले गेले, दोन्ही चेंडू निर्धाव. त्यानंतर मात्र या चेंडूवरती हल्ला केला गेला, थोडा वेळ चेंडू हवेमध्ये नक्कीच होता, मात्र चित्ररक्षकाचा कुठला प्रयत्न झाला नाही. सरळ चेंडू गेला 1 बाउन्स किंवा पार चौकारासाठी. तर ओंकारला या पट्ट्याची गरज असेल सोलिया संघाला. 57 धावांचं आव्हान आहे, मोठं आव्हान, आणि हे आव्हान जर पार पाडायचं असेल तर अशाच फटकांची गरज आहे. काल जर आपण एक सामना पाहिला होता चुना कोळवण विरुद्ध तळवणे, पहिल्या षटकामध्ये फक्त 4 धावा मिळवल्या होत्या त्या चुना कोळवण संघाने. त्यांना धावांचा पाठलाग करायचा होता 57. त्यानंतरच्या त्या षटकामध्ये संकेत कडूने 27 धावा अक्षरशः चोखून काढल्या होत्या, परंतु मोक्याच्या क्षणी तो आऊट झाला आणि त्याने तो सामना गमावला. त्याने एक चांगला यशस्वी पाठलाग या संघाद्वारे केला गेला असता. हा चेंडू आपण पाहतोय स्क्वेअर मारा घोषित केला गेला पंचांच्या माध्यमातून, एक एक्स्ट्रा धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. संघ पोहोचतो 11 वरती. पुन्हा परेश पुन्हा एकदा स्क्वेअर मारा, थोडासा कुठेतरी गडबड आपल्याला पाहायला मिळते, थोडा लाईन आणि लेग मध्ये बिघाड दिसतो तो परेश याच्या. थोडंसं कमबॅक करावं लागेल, भले आव्हान मोठं आहे, मात्र ओंकार सारखे घणाघाती फलंदाज अजूनही क्रीजवरती सुरक्षित उभा आहे. त्याच्या बॅटमधून आपण पाहिले मागील चेंडूवरती त्याने फटका खेळला होता चौकारासाठी. पुन्हा एकदा हा चेंडू बघा, या पद्धतीचे चेंडू फेक करणे खूप गरजेचे आहे. हा टप्पा कुठेतरी पकडून गोलंदाजी करणे गरजेचं आहे, कारण त्या ग्राउंड वरती एक स्पॉट आहे, त्या ठिकाणी जर आपण चेंडू टाकला ना तर पडल्यानंतर थोडीशी उसळी घेतो, फलंदाजांना तो पिक करणं थोडंसं कठीण जातं. त्यामुळे नक्कीच त्या पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल. पुन्हा चेंडू देता, आता मात्र चांगला कमबॅक केला जातो तो परेश याच्याकडून. बघा त्याची उंची आहे, त्या उंचीचा फायदा घेताना दिसतोय तो वेगवान गोलंदाज. गोलंदाज होणं सुद्धा मित्रांनो सोपं नाहीये, कारण आपण आजकाल पाहिलं जास्त करून म्हणजे फलंदाजाला एक बेनिफिट जास्त दिलं जातं. गोलंदाज बघा एखाद्या सामन्यामध्ये समजा त्याने मॅच मध्ये त्याला जास्त धावा पडल्या तर नेहमी त्याला ती मॅच त्याच्या संघातील सहकारी आठवण करून देत असतात की तुला त्या मॅच मध्ये एवढे षटकार मारले होते, परंतु कधी फलंदाजाच्या बाबतीमध्ये तसं घडत नाहीये. समजा फलंदाज 4-5 मॅच नाही खेळला, भले 0 वर आउट झाला तरी चालेल, पण एखाद्या मॅच मध्ये समजा त्याने 30-35 धावा जर मारल्या तर ते त्याला डोक्यावर घेतात. मात्र गोलंदाजांचं थोडंसं लक खराब आहे. टेनिस क्रिकेट मध्ये तर गोलंदाजी करणं खूप सध्या कठीण झालंय, कारण फलंदाज एवढे जबरदस्त आहेत, बॅटची क्वालिटी अशी आहे की कुठला
कुठलाही चेंडू कुठल्याही दिशेला मारला जातो फलंदाजांकडून. त्यामुळे गोलंदाजींना नियंत्रित मारला करणं खूप गरजेचं आहे. स्वतः कंट्रोल ठेवणं, बोटांमध्ये जादू असणं खूप गरजेचं आहे. बघा परेशने चांगली गोलंदाजी केली, मात्र तितकेच स्क्वेअर मारे सुद्धा केलेत. चांगला फटका, हा चांगला चेंडू आहे. एक यॉर्कर चेंडू जातो निर्धाव. या दुसऱ्या षटकाची सांगता होते. 2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या 1 गडी बाद 14. तर जास्त टीम मीटिंग करू नका या दिवसामध्ये. आज आपल्याला खूप सारे सामने खेळवायचे. तिसरं षटक घेऊन दाखल होतोय तो प्रणय. या षटकावरती खूप मोठी धावसंख्या उभारावी लागेल ओंकारेला, कारण हे षटक खूप महत्वाचं षटक ठरणार आहे. एक मोठं षटक बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. जर समजा या षटकामध्ये 20 ते 25 धावा जर आल्या तर चांगला सामना आपल्याला पाहायला मिळेल. याचा जर आपण ज्या पद्धतीने सामना सुरू आहे का वन साइड सामना आपल्याला पाहायला मिळतोय. हा फटका चांगला फटका आहे. पॉईंटच्या डोक्यावरून चेंडूला काढले, क्षेत्ररक्षक येतो त्या ठिकाणी. दुसऱ्या धावेसाठी धावण्यात आली. 2 धावा पूर्ण केल्या गेल्या. आपण पाहिलं प्रथमेश सलामीला आलेला फलंदाज स्वतःच्या नावाला साजेशी अशी कामगिरी अजूनपर्यंत तरी त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाली. संघाची खूप सारी अपेक्षा होती, मात्र त्या अपेक्षांवरती तो पूर्णपणे खरा उतरलेला नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावेसाठी सुद्धा धावतोय ओंकार. स्वतः स्ट्राईक घेणं पसंत करतोय. धावसंख्या होते 18. 2 मोठे फटके येणं खूप गरजेचं आहे. सामन्यामध्ये रंगतदार अवस्था जर निर्माण करायची असेल तर 2 मोठे फटके ओंकारच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाले तर खूप चांगला सामना आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा हा चेंडू जातोय निर्धाव. आपण राजवाडी संघाचा जर आपण विचार केला, फलंदाजी बघा किती सुंदर तरी केली. एक मोठी धावसंख्या उभारली, एक चांगलं आव्हान ठेवलं सोले संघासमोर. त्यानंतर गोलंदाजी बघा अतिशय वेगवान पद्धतीने वारंवार गोलंदाजी केली जाते. हा फसवा चेंडू थोडासा स्लो असा हा चेंडू होता, मात्र लाईन चुकली, दिशा चुकली आणि चेंडू जातोय एक एक्स्ट्रा धावेसाठी. एक स्क्वेअर मारा वाईडच्या स्वरूपामध्ये ही धाव जोडली जाते. निश्चितच अशा स्लो थोडंसं व्हेरिएशन असावं लागतं प्रत्येक गोलंदाजामध्ये, परंतु व्हेरिएशन करताना ते अचूक टप्प्यावरती व्हेरिएशन होणं खूप गरजेचं आहे. आणि या चेंडूवरती केलाय मोठा हल्ला, सरळ चेंडूला पाठवून दिलाय. चांगला सामना आपल्याला पाहायला मिळू शकतो. एक मोठं आव्हान आहे. चांगला पाठलाग करताना दिसत आहेत आपल्याला सोले संघ. धावसंख्या झाली 26. प्रथमेश प्रणयचा सामना करतोय. आणि मला वाटतं चेंडू या चेंडूवरती मिळते 1 धाव आणि षटक संपतंय. 30 षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाले 27.
पळसमकर. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, एकही कार्यकर्ता इकडे नाहीये, थोडा इकडे प्रॉब्लेम होतोय. रवी पळसमकर, आपल्याकडे जुने चेंडू आहे, तिकडे जुने चेंडू भेटत नाहीये. चार चेंडू आणि 24 धावांचं समीकरण बनत आहे. 4 चेंडूवरती 4 षटकार लगावण्याची गरज आहे. आणि हा चेंडू जातोय बघा डिक्लेरेशन बॉक्स मध्ये, 1 धाव मिळते आणि या एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकते 35. चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. वन साइड एकटा असा लढतोय तो म्हणजे ओंकार. हा दुसरा षटकार येतोय. खूप सुंदर फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते सोलिया संघात. एकही चेंडू मैदानामध्ये येत नाहीये. बाउंड्री लाईन वरती कोणीही नाहीये. तिसरा काय सामना बघा, 1 षटकार अजून जर मारला तर हा सामना मला वाटतंय एका कमी फरकाने ते ओंकार. जर या फलंदाज बघा किती सुंदर फलंदाजी करतोय, एकटा लढलाय तो राजवाडी संघाला. चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली, खूप सुंदर फलंदाजी. खूप प्रयत्न केले संघाला विजय मिळवून देण्यासाठी, मात्र थोडेसे प्रयत्न अपुरे पडले. मात्र खरंच अप्रिशिएट केलं पाहिजे त्या फलंदाजीला. धावसंख्या 31 स्वतः वैयक्तिक नाबाद राहिलाय. पहिल्याच षटकापासून जर हारामारी झाली असती तर नक्कीच हा सामना जिंकू शकले असते. मात्र तसं काही घडलं दिसत नाहीये. सोले संघाला खूप साऱ्या शुभेच्छा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी. आणि राजवाडी संघाचा कर्णधार त्याला कृपया स्टॉपसाठी या. सॉरी, यानंतर जो सामना होणार आहे ना तो आहे ओनी विरुद्ध देवाचे गोट्टे, जो मगाशी आपला टॉस आपण पाहिला. परंतु त्या सामन्यानंतर लगेचच तयार राहायचं आहे राजवाडी आणि हत्तीवले संघाने. या ठिकाणी पुरस्कार स्वीकारायचा आहे.
चला ओनी संघ, पप्पू मोंडे आपलं क्षेत्ररक्षण सजवून सजवून घ्या. संघ 12वा खेळाडू तू आहेस ओनीचा. ठीक आहे, दोन्ही संघाचे 12वे खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. कैलास नवाळे स्कोरिंग साठी, स्कोर लिहिण्यासाठी इकडे आपल्याला गरज आहे. उत्कर्ष भामत बंटी, उत्कर्ष भामत, उत्कर्ष भामत बंटी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. मोठा सामना राजापूर हॅलो, राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वा आणि या स्पर्धेचा आजचा हा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवसामधील आपण हा तिसरा सामना पाहतोय. या स्पर्धेतील आतापर्यंतचा सर्वात मोठा सामना आपल्या भेटीला येतोय. ओनी विरुद्ध देवाचे गोठणे. ओनी संघाचा जर आपण विचार केला, महेश भाबळे सारखा एक मोठा खेळाडू, रत्नागिरी जिल्ह्यातील एक मोठा खेळाडू या संघामध्ये खेळताना दिसतोय. त्याचप्रमाणे पप्पू मोंडे सारखा एक मोठा खेळाडू. तर समोर आहे तुषार बाने आणि सलामीला आलाय त्याच्यासोबत महेश. तुषार बाने गेल्या वर्षीच्या चॅम्पियन नाही, गेल्या वर्षी नाही, आत्ताच या वर्षी राजापूर प्रीमियर लीग पार पडली, त्यामधील मालिकावीर ठरला तो होता तो तुषार बाने, जो आपल्याला नॉन स्ट्राईकला पाहायला मिळतोय. एक मोठं नाव सोलगाव आणि सारख्या पंचक्रोशीमधील. पहिल्या चेंडूवरती प्रहार केलाय, चेंडूला सरळ पाठवलाय, वन बाव सीमा पार, चौकार. आणि महेश बघा, देऊळवाडी देवाचे गोठणे असो किंवा सोलगाव सारख्या म्हणजे कुठल्या पंचक्रोशीतील टीम असू दे, जेव्हा जेव्हा तिकडची टीम इकडे खेळते ना, बक्षिसांचा अक्षरशः महापूर येतो. बघा या ठिकाणी बक्षीस जाहीर झालं. या सामन्यामध्ये देऊळवाडी देवाचे गोठणे संघाकडून कोणताही खेळाडू षटकार मारेल, प्रत्येक षटकाराला 200 रुपयाचं पारितोषिक आहे. अप्पन जोशीकडून ओके, प्रत्येक षटकारासाठी 100 रुपये. आणि पिनू म्हणजेच सर्वांचा आपला लाडका तुषार बाने
याने जर लगातार 3 षटकार मारले तर 500 रुपयाचं पारितोषिक असेल ते अप्पन जोशी यांच्याकडून. तर पहिलं षटक आपण पाहतोय. दुसरा चेंडू पार पडला. 1 धावाची धाव घेतली गेली महेश याच्याकडून. धावसंख्या होते 5. आता मात्र स्ट्राईकला येतो तो तुषार बाणे. एक मोठं नाव राजापूर तालुक्यामधील सध्या 2 वर्ष ज्या नावाची सगळीकडे हवा आहे तो आहे तुषार बाणे. हा लो फुलटॉसचा चेंडू होता. LBWचं अपील केलं जात आहे मात्र तो नियम सध्या या स्पर्धेमध्ये नसल्यामुळे थोडा मला वाटतं हा सुरक्षित राहतोय. जर एक लेगबाईच्या स्वरूपामध्ये ही धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. तुषार बाणे 4 षटकं खेळपट्टीवर उभं राहणं खूप गरजेचं आहे देऊळवाडी संघाला, कारण एक घणाघाती असा तो फलंदाज आहे. पहिले षटक जर आपण पाहिलं ओनी संघाकडून हा खोलवर टप्प्याचा चेंडू हेलिकॉप्टर पद्धतीचा हा फटका आपल्याला पाहायला मिळाला. ऋषिकेश गोलंदाज. सुंदर ताळमेळ आपल्या दोन्ही फलंदाजांमध्ये पाहायला मिळतोय. जर आपण देवाचे गोट्टे हा संघ पाहिला नालासोपारा असेल विरार वसई सारख्या शहरामध्ये नियमित प्रॉपर ग्राउंडला खेळणारा हा संघ आहे. प्रॉपर गोल ग्राउंडला प्रत्येक टुर्नामेंट हा संघ खेळत असतो. त्यामुळे या वर्षी सुद्धा जर आपण पाहिलं प्रत्येक संडेला या संघाच्या कुठे ना कुठे ट्रॉफी ह्या ठरलेल्या असतात. त्यामुळे हा पुन्हा एकदा चेंडू जातो निर्धाव. ऋषिकेश चांगलं कमबॅक करताना आपल्याला पाहायला मिळतं ओनी संघ. ओनी संघाकडून ओनी संघ सुद्धा तितकाच मजबूत असा संघ आहे, बलाढ्य संघ आहे. महेश भाबळेसारखा एक स्टार आपल्याला या संघातून खेळताना दिसतोय जो यष्टिरक्षकाच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय. तर ऋषिकेश पुन्हा एकदा महेशसाठी. हा खोलवर टप्प्याचा चेंडू हल्ला केला या चेंडूवर त्यांनी सरळ चेंडूला पाठवलाय सीमा पार षटकार आणि 100 रुपयाचं पारितोषिक लागू होत आहे ते महेशाला. धावसंख्या होते पहिल्या षटकाची ₹100 रुपयाचं पारितोषिक हे अप्पनदादा जोशी यांच्याकडून लागू झालेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र नरेंद्र कामतेकर सर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक या षटकारासाठी लागू झालंय. तर नवीन गोलंदाज येतोय सूरज मोंडे म्हणजेच पप्पू मोंडे. ओणीसारख्या पंचक्रोशीमध्ये एक मोठं एक नावाजलेलं असं नाव. अनेक वर्ष या मैदानावरती तर नियमित खेळणारा हा खेळाडू आहे. अनेक वर्ष या मैदानावरती तो खेळतो. एक तसं म्हटलं गेलं तर एक होम ग्राउंड त्याचं हे मंदरुळचं ग्राउंड. क्षेत्ररक्षणामध्ये सुधारणा केली जाते. स्ट्राईकवरती येतो तो तुषार. राजापूर प्रीमियर लीग पर्व पहिलं मधील मालिका जो किताब मिळवला होता तो तुषार बाणे याने. एक चांगला खेळाडू आहे, संयमी असा खेळाडू आहे, शांत स्वभावाचा हा खेळाडू. फलंदाजी जितकी आक्रमक आहे तितकीच त्याची गोलंदाजी सुद्धा खूप धारदार आहे. याचा आम्ही अनुभव मागील प्रीमियर लीगमध्ये घेतलाय. तर सूरज मोंडे याला तुषारला थांबवावं लागेल. पहिला चेंडू येतोय उंच पटका मारण्याच्या नादामध्ये. या ठिकाणी बघा आत्मघात करून तंबूमध्ये परतलाय तो महेश. कोणताही ताळमेळ नव्हता दोन्ही फलंदाजांमध्ये. चांगला फलंदाजी करत होता महेश. स्वतःकडे स्ट्राईक घेण्याच्या नादामध्ये मात्र तंबू पहिल्याच चेंडूवरती महेश तंबूमध्ये परतलाय.
एक चांगली फलंदाजी आपण पाहत होतो. एक षटकार एक चौकार त्याच्या बॅटमधून निघाला होता, मात्र रनआउटच्या स्वरूपामध्ये तो तंबूमध्ये परतलाय. नक्कीच क्रिकेटमध्ये रनआउट होणे थोडंसं एक आत्मघात म्हणावा लागेल, कारण रन नव्हता त्या ठिकाणी त्याने चान्स घेतला. आणि या ठिकाणी बघा तुषार बाणे आहे आणि तुषार बाणे बॅक टू द पवेलियन. एक मोठा मासा गळाला लागलाय तो पप्पू मुंडे याच्या. वरती काही खास कामगिरी तो करताना दिसला नाही. स्वस्तामध्ये तंबूमध्ये परतलाय. पप्पूचा नक्कीच कौतुक करेन. एक अनुभवी असा गोलंदाज आहे, स्वतः संघाचा कर्णधार आहे आणि स्वतःच संघाच्या कर्णधाराने आपल्या संघासाठी एक मोठी विकेट प्राप्त करून दिली आहे. तुषार बाणेसारखा खेळाडूला संघा तंबूमध्ये पाठवलाय. नवीन फलंदाज दाखल होतोय तो सूरज. स्ट्राईकला खेळतोय सूरज आणि नवीन फलंदाज सुद्धा प्रथमेश. नवीन फलंदाज प्रथमेश स्ट्राईकला खेळतोय सूरज. हा उंच पटका आहे, क्षेत्ररक्षक येतोय झेल खाली. होणार का झेल? आणि झेल या ठिकाणी सुटला जातोय. बघा थोडासा नाराज आपल्याला पाहायला मिळत आहेत सर्व खेळाडू. महेश हॅलो थोडासा नाराज दिसतोय. नक्कीच या ठिकाणी सूरज सारखा फलंदाज बाद होऊ शकला असता, एक चांगला विकेट या ठिकाणी मिळू शकला असता, मात्र तसं काही घडताना दिसत नाही. क्रिकेटमध्ये नेहमीच म्हटलं जातं कॅचेस विन मॅचेस, टेक कॅचेस अँड विन मॅचेस. तसं काही घडताना दिसत नाहीये. झेल वारंवार सुटले जातात. आता मात्र बघा थोडा संयम दाखवला सूरजने. हलक्या हाताने खेळला लेगसरच्या दिशेला. ऋषिकेश चेंडूवरती येईपर्यंत एक धाव पूर्ण केली गेली. धावसंख्या होते 17. एक चांगली सुरुवात मी नक्कीच म्हणेन महेश करून दिली होती. त्यानंतर मात्र जसा दुसऱ्या षटकाची सुरुवात झाली आणि थोडंसं कुठेतरी बॅकफूटवरती आपल्याला पाहायला मिळाला देऊळवाडी देवाचे गोठणे हा संघ. पप्पूने चांगला आपल्या अनुभवाचा फायदा उठवताना दिसतोय. 2 महत्त्वाचे गडी या तंबूमध्ये पाठवलेत या षटकामध्ये. हा चांगला फटका आहे, लॉफ्ट केलाय या फटक्याला बाउंड्री लाईनच्या दिशेला. तोपर्यंत एक धाव पूर्ण केली गेली. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं ऋषिकेश या खेळाडूकडून. धावसंख्या पोहोचते ती 18. नक्कीच ओनी सारख्या संघाला एक जर आपल्याला आव्हान द्यायचं असेल तर 50+ एक स्कोर उभारावा लागेल देवाचे गोठणे संघाला. मात्र देवाचे गोठणे संघाकडे सुद्धा खूप चांगली गोलंदाजी आहे, त्यामुळे नक्कीच ते या आव्हानाचा डिपेंड सुद्धा करू शकतात. परंतु शेवटी क्रिकेट आहे आणि एक अनिश्चिततेचा खेळ म्हणून क्रिकेटला ओळखलं जातं. दुसऱ्या षटकाची सांगता होते. 2 षटकाच्या अखेरी धावसंख्या झाली ती 2 गडी बाद 19. नवीन गोलंदाज दाखल होतोय तो प्रशांत. स्ट्राईक वरती खेळतोय प्रथमेश. नॉन स्ट्राईकला सूरज आणि गोलंदाज आहे प्रशांत. तिसरं षटक ओनी संघाकडून. फुलटॉस चेंडू. या चेंडूवरती पुन्हा एकदा हल्ला केलाय. क्षेत्ररक्षक आलाय झेल खाली. वाह काय सुंदर झेल टिपला जातोय बघा. एक विचित्र पद्धतीने हा झेल टिपला गेला आणि प्रथमेश तंबूमध्ये परतलाय.
एका हॅट्रिकचा संधी असेल ती प्रशांत याला. कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं 2 गोलंदाजांनी हॅट्रिक साध्य केली होती, तर तिसरी येणार का या स्पर्धेतील हॅट्रिक. फुलटॉस चेंडू, चांगला फटका, ग्राउंड ला शिरत जाणारा हा फटका आहे, 1 धाव मिळते. थोडंसं आपण आता मात्र बॅकफुटला पाहतो देऊळवाडी संघाला. स्ट्राईकला खेळतोय सूरज. सूरजला मात्र चांगली फलंदाजी करावी लागेल. हा खोलवर टप्प्याचा चेंडू, पुन्हा एकदा चांगला फटका आहे आणि क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. तिसरा गडी या षटकामध्ये आपल्याला बाद होताना पाहतोय. हॅलो. यानंतर नवीन फलंदाज दाखल होत आहेत कमलाकर. 40+ मधील हे खेळाडू, क्रिकेटवरती जीवापाड प्रेम करणारा हा खेळाडू आहे. राजापूर युवा प्रतिष्ठानची कुठलीही स्पर्धा असू दे, हा खेळाडू तिकडे असणार. खूप चांगले खेळाडू, वयस्कर खेळाडू. पहिलाच फटका बघा, खोलवर टप्प्याचा चेंडू होता, सरळ चेंडूला भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षकाने सुद्धा अप्रतिम असा झेल झेपलाय. दाखल होतोय विनोद. बघा देऊळवाडी संघाचा जर मी विचार केला आणि त्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, आपण एक गोष्ट नोटीस केली का माहीत नाही सर्व प्रेक्षकांनी, कारण जेव्हा जेव्हा खेळाडू, कुठलाही खेळाडू मैदानामध्ये येतोय ना, मैदानाला नमस्कार नतमस्तक होऊनच तो मैदानामध्ये येतोय. बॅटिंगसाठी असेल बघा प्रत्येक खेळाडू. आणि पुन्हा एकदा या हॅट्रिक होते या षटकामध्ये.
हॅलो. नाणेफेक होते. हॅलो. हॅलो. हॅलो हॅलो. तर नाणेफेकीचा कौल या ठिकाणी लागलाय गांगेश्वर हातिवले संघाच्या बाजूने. तर गांगेश्वर हातिवले संघाचा कर्णधार किरण, काय तुमचा डिसिजन आहे? आमचा क्षेत्ररक्षण घेणारा डिसिजन असेल, कारण पहिल्या मॅचमध्ये जे आमच्या बॅट्समनने जे 2 ओव्हरमध्ये 32 चेस केलेत, त्यानुसार आम्ही ती कायम नक्कीच आपण फलंदाजी पाहिली गांगेश्वर हातिवले संघाची, खूप जबरदस्त फलंदाजी मागील सामन्यामध्ये पाहिली. तर क्षेत्ररक्षण आपण जे स्वीकारले, काय उद्देश असेल की 3 षटकाचा हा आता सामना असणार आहे. तर 3 षटकामध्ये तुम्ही राजवाडी संघसुद्धा आपण पाहिला, किती छान फलंदाजी त्यांनी केली आहे. तर किती धावांचं पर्यंत तुम्ही त्यांना रोखू शकण्याचा तुमचा काय प्लॅन आहे? राजवाडी या संघाची बॅटिंग लाईनअप चांगले, पण आमचं एक उद्दिष्ट असेल की त्यांना कमीत कमी धावामध्ये रोखणं आणि धावा चेस करणं हे मुख्य उद्दिष्ट असेल. धन्यवाद किरण. पुढील सामन्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा, संघासाठी खूप सारी शुभेच्छा. थँक्यू. तर राजवाडी संघाचा कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहे, साहिल. साहिल, नाणेफेक तुम्ही नक्कीच हरलात, परंतु प्रथम तुमचं फलंदाजी आहे. तर फलंदाजीमध्ये तुमचं काय म्हणजे काय टार्गेट असेल की निर्धारित 3 षटकामध्ये किती धावा उभारण्याचा तुमचा प्लॅन आहे? हातिवले देखील एक चांगला संघ आहे. गेल्या वर्षी फायनलला राजापूर चॅम्पियन ट्रॉफीला त्यांनी प्राईज केलं आहे. तर चांगला संघ आहे. शक्यतो आम्ही जास्तीत जास्त धावा बनवण्याचा प्रयत्न करू. नक्कीच साहिल, परंतु जर आपण पाहिलं मगाचे 2 सलामीचे फलंदाज, सूरज असेल, मनोज असेल किंवा किरण भामत, तर तुम्हाला माहिती असेल, काय यांच्याबद्दल तुमचा मध्ये काही प्लॅन आहे का की यांना कसं रोखलं जाईल, किंवा काय उद्देश आहे तुमचा की यांना कमी धावामध्ये कशा पद्धतीने रोखलं जाईल? जास्त कारण त्यांची बॅटिंग लाईन बघितली तर लेग पट्टा त्यांचा खूप चांगला आहे, चांगले खेळतात. की प्रयत्न करू आम्ही जास्तीत जास्त की ऑफ साईड ठेवून त्यांना काय ना काय प्रयत्न करून त्यांना. धन्यवाद साहिल. हा होता आपल्यासोबत राजवाडी संघाचा कर्णधार साहिल. साहिल, तुझ्या संघाला खूप साऱ्या शुभेच्छा पुढील स्पर्धेसाठी. तर आता आपण जातोय लाईव्ह सामन्यामध्ये. धावसंख्या उभारले 32 आणि 4 षटकामध्ये ओणी संघासमोर धावांचं आव्हान ठेवलंय 33 धावांचं. तसेच आयुष 11 अडिवरे विरुद्ध भराडेवाडी अनसुरे या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये आपले प्लेइंग 11 दाखल करायचे आहे. आयुष 11 अडिवरे विरुद्ध भराडेवाडी अनसुरे.
हॅलो हॅलो. चला पहिला चेंडू घेऊन येतो तो सूरज. सूरज बाणे फुलटॉस चेंडू, परंतु काही फायदा उठवू शकला नाही तो महेश. महेश हा एक नावाजलेला खेळाडू आहे, एक लेफ्ट हँड बॅट्समॅन आणि पूर्ण राजापूर तालुक्यामध्ये तसेच मुंबई शहरामध्ये पण एक नावाजलेला हा खेळाडू, परंतु फुलटॉस चेंडूचा काही फायदा उचलू शकला नाही आणि संघाचं खातं खोलता येतोय. 1 धावेने धावसंख्या झाली ती 1 धावेने 1 धावसंख्येचा पाठलाग करताना 33 धावांचा धावसंख्या झाली ती 1. ओणी हा नावातील एक संघ आहे या राजापूर तालुक्यातील आणि सूरज मोंडे एक पप्पू मोंडे या नावाने प्रसिद्ध असणारे एक ऑलराऊंडर, कित्येक वर्ष आपल्या नावाचा दबदबा आपल्या या संघामध्ये कायम ठेवणारा हा पप्पू मोंडे पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान देत होते. आणि एक चांगली गोलंदाजी म्हणायला की सूरज हाही चांगला गोळा, परंतु फुलटॉस पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू दिलाय तो, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल, चांगलं गोलंदाजी म्हणावं लागेल. फुलटॉस चेंडूवरती धावा मिळत नाहीत म्हणजे चांगली गोलंदाजी म्हणावं लागेल, कारण धावसंख्या पाहिली तर 33 धावांचं आव्हान आहे आणि अगोदरचा सामना पाहिला तर 60 धावांचा पाठलाग करून सामना जिंकला होता. परंतु पप्पू मुंडे पुन्हा एकदा मारला चेंडू, पाहिजे झेल होऊ शकतो का तो, आणि मला वाटतं हा झेल ड्रॉप केलाय तो, आणि ड्रॉप कोणी केलाय तर तुषार बाणे याने. एक या खेळाडूबद्दल बोललं तर मला वाटतं थोडंसं काही मेंटली थोडंसं डिस्टर्ब असावे कदाचित, कारण बॅटिंगही झाली त्यांच्याकडून. आज चांगला झेल पप्पू मुंडेचा झेल सोडलाय, तो पण कोणी तर तो तुषार बाणे याने. मॅचमध्ये विन व्हायचे असेल तर कॅच घ्याव्याच लागतील आणि कॅच कोण सोडतोय तर तुषार बाणे. एक थोडंसं नावाजलेलं व्यक्तिमत्व असलं तरी पण, या क्रिकेटपटू असला तरी पण अशाही खेळाकडून चुका होऊ शकतात हे आज आपल्याला दिसलं इथे. परंतु कमबॅक हा संघ नक्कीच करेल, कारण या संघामध्ये एक ऑलराऊंडर संघ हा आहे. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, मला वाटतं पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू टाकलाय आणि कॅच होऊ शकतो का पाहूया, आणि हा झेल झाला आहे. झेल बघा काय एक चाललाय तो उंच पुरा असा तगडा, मगाशी चांगली गोलंदाजी केली असा ऋषी आपल्या संघासाठी काय योगदान देते पाहूया. मला वाटतं महेश नक्कीच नाराज असेल, कारण 2-3 चेंडू त्याला फुलटॉस मिळाले होते. मला वाटतं 2 चेंडू फुलटॉस मिळाले होते आणि त्या दोन्ही चेंडूवरती षटकार होऊ शकला असता, कारण त्यामध्ये कॅपॅसिटी आहे महेशकडे, आणि या महेशने तो फायदा उचलला नाही आणि स्वतः नाराज होऊन पॅवेलीमध्ये परतले ते महेश. बघा काय एक बोलतोय बघा, क्षण होता, कॅच घेतला तो पण महेश आहे आणि आउट झाला तो पण महेश आहे. आणि कॅच पण बघा एक उलटे कॅच घेतले होते, उलटा फिरून धावत जाऊन एका हातामध्ये कॅच बसली आणि बाद झाला. पुन्हा एकदा पुन्हा झेलू शकला असता, परंतु एक चांगला फटका म्हणावा लागेल आणि खडखड टेक्निकल बॅट्समन वाटतोय मला तर त्याच्या बॅटच्या स्ट्राईक वरून, आणि जो बॅट त्याने आता फिरवला होता लॉंग ऑफच्या वरून, त्याने एक खणखणीत लॉंग ऑफच्या वरून त्याने खणखणीत चौकार मारला आणि या चौकाराने धावसंख्या होते ती 6. 1 गडी बाद 6 धावा, मोठा धक्का लागला होता. पहिला चेंडू दुसऱ्या चेंडूवरती झेल सुटल्यानंतर कमबॅक केला सूरजाने. पुन्हा एकदा बघा काय चौटी धाव घेतली आहे ती 1 धाव. डिक्लेअर बॉक्समध्ये धावसंख्या होती ती 7. षटक संपले, पंचांचा इशारा. एक चांगली भूमिका पार पाडताना इथे दोन्ही पंच, एक रत्नागिरी शहरातून आपल्याला हे दोन लाभलेले पंच, धन्यवाद पंच. 7 धावा झाल्यात, 1 गडीच्या बदल्यात धावसंख्या झाली ती 7. तेहतीस धावांचं आव्हान आहे ते ओणी या संघाला, आणि पहिलं षटक धावसंख्या झाली ती 7. 1 गडी बाद 7 धावा, 33 धावा, 33.
चला आता येतोय तो ऑलराऊंडर खेळाडू तुषार बाने. थोडंसं बॅटमध्ये काही त्याला कमाल दाखवता आली नाही, परंतु आता नक्कीच तो आपली ऑलराऊंडर भूमिका पार पाडेल असं दिसते आणि त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे. एक चांगला फिरकी गोलंदाज म्हणावं लागेल. गोगली बॉल टाकतो, यॉर्कर बॉल, सगळे प्रकारचे बॉल त्याच्याकडे आहेत आणि चांगला चेंडू हाताळतो. भले अनुभव कमी असला तरी पण क्रिकेटमध्ये त्या कमलाकर बाने यांचा वारसा घेऊन पुढे चालणारे आमचे तुषार बाने आणि तो कमलाकर बाने एक नावाजलेले व्यक्तिमत्व आहे आपल्या सोलगाव, बारसू, देवाचे गोटणे, गोवा, शिवणे, दाऊलवली या पंचकोशीमध्ये आणि कित्येक वर्ष मला वाटतं वयाची 45+ झाले असतील, परंतु नाद काय क्रिकेटचा सुटला नाही असे आमचे कमलाकर बाने. पाहूया तुषार बाने, सुंदर टाकला चेंडू, झेल उडाला आणि पाहूया तुषार झेल घेतोय. मगाशी जीवदान दिलं होतं आणि पुन्हा एकदा बाद. जबरदस्त कमबॅक तुषार कडून. मंडळाला खूप लोकांनी सहकार्य केले आहे. त्याच्यामध्ये हा डीजेचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतोय. खरोखरच चांगलं डीजे वाजन या आपल्या मंडळासाठी ते करतायत. त्यांचेही मंडळ आम्ही खूप खूप आभारी आहोत. चला मैदानामध्ये जाऊया. पुन्हा एकदा चांगला एक कमबॅक केलाय तो तुषार बाने याने आणि झेल घेतला स्वतःच्या गोलंदाजावरती पप्पू मुंडे यांचा. पप्पू मुंडेला चांगला शॉर्ट पिचचा बॉल होता, खणखणी षटकारी मारू शकले असते, परंतु त्यांना काही तो चेंडू हाताळता आला आणि झेलबाद झाले. पुन्हा येतो तुषार आपल्या रनिंग द बिटिंग मध्ये आणि पुन्हा उलट लागला चेंडू. बघा काय शॉट सजवलाय तो आणि मला वाटतं जबरदस्त फिल्डिंग म्हणावी लागेल. चांगली फिल्डिंग केली, 2 धावा, कारण चौकार होऊ शकला असता. 2 धावा संघाच्या वाचवल्यात ते या खेळाडूने. प्रथमेश याने चांगली क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल प्रथमेश कडून आपल्या संघासाठी, कारण योगदान थोडंसं कमी आहे 33 धावांचं, कारण समोर संघही तगडा आहे आणि या तगडा संघाशी सामना करताना फिल्डिंग याच प्रकारची करावी लागेल. खरं सगळ्यांनी याचं कौतुक करण्यासारखं आहे. धावसंख्या झाली 3-9. पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा झेल उचला आणि पाहूया झेल होऊ शकतो काय तो, आणि झेल जमिनीला दान. मोठा झेल सोडला, एक चांगला झेल होता, खरोखरच चांगला इझी झेल होता, परंतु थोडस गचा क्षेत्ररक्षण होत आहे ते देऊळवाडी संघाकडून. बीसीसी देऊळवाडी संघ, देवाचे गोटणे. आणि आपल्या या मंडळाला विशेष सहकार्य करणारे मंजूळ गावातून चंद्रकांत पांडुरंग मासे साहेब यांचं आपल्या मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आमच्या मंडळातर्फे तुमचं इथे छोटेखानी सत्कार करण्यात येणार आहे. थोडंसं क्षेत्ररक्षण गचाव होत आहे, परंतु सामना काही एकतर्फी होणार नाही याची त्यांनी जाणीव करून दिलेली आहे. ते बीसीसी संघाकडून ओणी तेवढाच तगडा असा हा संघ आणि ऋषी आपल्या संघाची धुरा सांभाळताना इथे पुन्हा एकदा फसवा चेंडू. ऋषीला काही चेंडू समजला नाही, निर्धाव चेंडूची सांगता होते. जबरदस्त गोलंदाजी करतो तो तुषार बाने आणि तितकंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करतो तो विकेट किपिंगच्या मागे विनोद. एक मला वाटतं कॅप्टनची भूमिका पार पाडताना ते विनोद आणि चांगली गोलंदाजी करतो तो तुषार. जबरदस्त सामना चाललाय. सगळ्यांना प्रेक्षकांना पाहावासा वाटणारा हा सामना. ओणी वर्से देवाचे गोटणे आणि ऋषी मारा करतो तो तुषार. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, जबरदस्त चेंडू आणि निर्धाव चेंडूची सांगता होते. चांगलं विकेट क्षेत्ररक्षण करतोय विकेटच्या मागे विनोद आणि चांगला कमबॅक करतो तो तुषार. जरा 2 झेल सुटल्याच्या व्यतिरिक्त चांगली गोलंदाजी केली ती तुषार बाने यांनी, कारण दोन्ही झेल एझी होते आणि हे एझी झेल नक्कीच होण्यासारखे होते, कारण या मॅच झेलवरून मॅचचा टर्निंग पॉईंट झाला असता. परंतु पहा काय गोलंदाजी करतोय तो तुषार. चंद्रकांत मासे यांचा सत्कार आणि बघा काय क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल 40+ खेळाडू करून, नाहीतर हा खणखणीत चौकार होऊ शकला असता. चांगली फलंदाजी, चांगली क्षेत्ररक्षण करतो तो कमलाकर बाने. धावसंख्या झाली ती 11. दुसरं षटक संपल्यानंतर धावसंख्या झाली ती 11. अजूनही 22 धावांची गरज. 12 चेंडू आणि 22 धावा.
धन्यवाद चंद्रकांत मासिये साहेब, आमच्या मंडळाला विशेष सहकार्य केल्याबद्दल. तुमचा आमच्या मंडळातून सत्कार झाला. आमचा सत्कार स्वीकार केल्याबद्दल चंद्रकांत साहेबांचा आम्ही मनापासून इथे आभारी आहोत. बबन मासिये साहेब, धन्यवाद बबन मासिये साहेब. खरंच तुमच्या गावातील सगळी माणसं जी आहेत, जी वयस्कर असू दे, तरुण असू दे, छोटी मुलं असू दे, सगळी आमच्या मंडळासाठी एक विशेष सहकार्य करतात. आणि मला वाटतं बघा, या व्यक्तीकडून म्हणजे बबन मासी यांच्याकडून आमच्या मंडळासाठी रोख रक्कम 1000 रुपये, अशी दिलदार माणसं पण आपल्या या मंडळामध्ये, या गावामध्ये आहेत. खरोखर त्यांच्या मनापासून आम्ही आभारी आहोत. असेच सहकार्य प्रत्येक मंडळाला तुमच्याकडून व्हावे आणि आपल्या गावाचं नाव लौकिक व्हावा. मासिये जे परिवार आहे, जे गाव आहे, गावाचे सगळे रहिवासी आहेत, या सर्व मंद्रुळ गावाला आमच्या मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व विकास कामांची आणि तुमच्या या गावाची भरभराट होऊ दे, अशी मी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या मैदानामध्ये जातो पुन्हा एकदा. 12 चेंडू आणि 22 धावांची गरज. कॉमेंट्री करू दे मी. बघा हर्षल गोलंदाजी एक चांगला एक गेम चेंजर खेळाडू आहे हर्षल. पाहूया आपल्या गोलंदाजी भूमिकेमध्ये. आणि सुंदर टाकला शॉर्ट पिचचा चेंडू. बघा काय फटका सजवलाय तो आणि फटका मारलाय तो बाउंड्रीच्या बाहेर. खणखणी षटकार. आणि हा पकडलाय तर होता आणि ऋषी टिकणे गरजेचं होतं, परंतु ऋषीला काय आपला संयम बाळगता आला नाही आणि झेलबाद झालाय तो ऋषी. कमबॅक बघा काय केलाय तो. पहिल्या चेंडूवरती षटकार मिळाल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती त्याने विकेट घेतलाय, कमबॅक करून दिलाय. हर्षल याने एक चांगला गोलंदाज म्हणावं लागेल, कारण कित्येक अशा मॅचेस त्याने शेवटच्या क्षणाला पलटी मारून आपल्या विजय संपादन केला आपल्या संघासाठी. असा हा हर्षल. धावसंख्या आहे तिथे धावसंख्या झाली ती 17. 2 विकेटच्या बदल्यामध्ये धावसंख्या झाली ती 2 गडी बदल्यामध्ये धावसंख्या झाली 3 गडी बदल्यात धावसंख्या झाली ती 17. जिंकण्यासाठी अजूनही 16 धावांची गरज. 10 चेंडू आणि 16 धावांची गरज. स्कोरर आमच्या इथे जबरदस्त मला वाटतं उत्कर्ष स्कोरर आम्हाला लाभलेत आणि त्याचप्रमाणे युट्यूबचे पण सहकारी आहेत आमचे. तौसिफ एक चांगलं इथे ताळमेळचा इथे नजारा इथे पेश करताना आमच्या युट्यूब स्कोरर कॉमेंटेटर. पुन्हा एकदा उंचवाला चेंडू आणि झेल होऊ शकतो का पाहूया. आणि हा झेल बघा काय टर्निंग पॉइंट होते मॅच मध्ये. झेल झालाय पुन्हा एकदा.
आणि काय चेंडू टाकलाय पाहूया. निर्धाव चेंडू, जबरदस्त चेंडू, जबरदस्त कमबॅक म्हणावा लागेल तो. आणि मला वाटतं थोडंसं बक्षीस लावण्यामध्ये येणार असेल असं वाटतंय अप्पन दादा. नक्कीच प्रत्येक विकेटला 100 रुपये हर्षलसाठी. अप्पन जोशी, महागणेश्वर ट्रॅव्हल्स, गोवळ गाव आणि आमच्या या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते सभासद अप्पन नरेंद्र जोशी, मॅन फ्रॉम गोवळ राजापूर, एक नावाजलेले व्यक्तिमत्व. आणि अप्पन 11 गोवळगावचे कर्णधार सर्वे सर्वा. पुन्हा एकदा मारला चेंडू, पाहूया झेल होतो काय तो. आणि हा झेल झालाय, तो झेल बाद झालाय. आणि शेवटचा चेंडू विकेट येतो की किती धावा निघतायत पाहूया. सूरज पण आपल्या, हॅलो सूरज, हॅलो, आमचे लाईव्ह कॉमेंटेटर बघा, त्यांची तळमळ आपल्याला दिसते आपल्या संघासाठी. नरू कामतेकर एक नावाजलेले व्यक्तिमत्व आहे, एक सुमधुर आवाज. नमन कलाकार असू दे, नाटक कलाकार असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये नावाजलेलं असं व्यक्तिमत्व नरेंद्र कामतेकर इथे आपल्या संघासाठी चेअरअप करताना. पुन्हा एकदा सुंदर टाकला चेंडू आणि मला वाटतं हा खणखणीत चौकार. निघाल्यानंतर काय समीकरण आलंय ते 6 चेंडूमध्ये 12 धावांची गरज आहे. आणि 6 चेंडूवरती 12 धावांची गरज म्हणजे 2 षटकार किंवा 3 चौकार किंवा 6 चेंडूमध्ये जर ह्या डिफेन्स केला तर नक्कीच सामना जिंकू शकतो. आणि तेवढी कॅपॅसिटी आहे या संघाकडे. 6 चेंडूमध्ये 12 धावा डिफेन्स करू शकतात. परंतु बघा काय सामना रंगवला तो या चौकाराने. सूरज आणि आपला सूरज आपला संघाचा तारणहार होऊ शकतो का ते पाहूया. आणि पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो सिद्धेश. अजयने आपलं काम केलंय आणि दीपेश हाही एक माजी कर्णधार या संघाचा आणि कित्येक वर्ष याने हा आपल्या BCC संघासाठी दिलेला आहे. आज त्याने मला वाटतं दीपेश शेलार, नरू कामतेकर यांच्याकडून 250 रुपये जर ही सामना जिंकून दिला आणि प्रत्येक विकेटला त्यांच्याकडून मला वाटतं 100 रुपये असे नरू कामतेकर यांच्याकडून आहेत. त्याचप्रमाणे अप्पन जोशी यांच्याकडून पण 100 रुपये असे बक्षिसाचं पाऊस पडताना इथे आमच्या पंचकोशीतून या सोलगाव देवाचे गोटणे गोवळ शिवणे धाऊलवल्ली या पंचकोशीतून आमच्याकडे क्रिकेट म्हटलं तर क्रिकेटची पर्वणी, त्याचप्रमाणे बक्षिसांचा पाऊस आणि एक क्रिकेटची पंढरी. जशी राजापूर पंढरी आहे तशीच एक राजापूरच्या छोट्या गावी एक पंचकोशी आमची आहे. आणि या पंचकोशीमध्ये पण एक चांगलं भरणं असणारं क्रिकेट आणि त्याची नवोदित खेळाडू असं चांगलं ताळमेळ दिसतो नेहमीच. आणि या देवाच्या गोटण्याचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत ते विलास नाचनेकर साहेब आणि यांच्या या देखरेखीखाली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हे देवाच्या गोटण्याचे संघ सगळे वावरताना. आणि या संघाचा पण मालक होते दीपेश, संघाचे कर्णधार होते. बघा काय चेंडू टाकला आणि शॉर्ट पिच चेंडू होता आणि या शॉर्ट पिचचा चेंडूचा पुरापूर फायदा घेतला तो खणखणीत चौकार. चोरशीचा होता नाही ते 5 चेंडूने 8 धावा
2 चेंडूवरती 8 धावा निघाल्यात आणि आता पुढच्या 5 चेंडूवरती 8 धावा पाहिजेत. बघा सामना काय रंगतोय तो. एके वेळेला 7 चेंडूमध्ये 16 धावा पाहिजे होता, त्याच्यावरती चौकार निघाला. त्यानंतर 6 चेंडूवरती 12 धावा पाहिजे होता, त्याच्यावरती पुन्हा एकदा चौकार निघाला. धन्यवाद थंडाची सोय केल्याबद्दल मंडळाला. आणि पुन्हा एकदा मारला चेंडू. मला वाटतं झेल बाद होऊ शकतो आणि झेल बाद झालाय. कुठल्या क्षणाला झेल बाद झालाय तर शेवटच्या क्षणाला. जर समोरच्या खेळाडूवरती हवी होण्यासाठी बॉडी लँग्वेज पहिली महत्वाची असते आणि झेल घेतलाय तो बघा महेश याने. पुन्हा एकदा कमबॅक केलंय ते दीपेश याने. आणि पार्थ 11 संघाचा हा कर्णधार होता, विलास नाथनगर यांचा हा संघ होता. आणि या विलास नाथनगर हे विद्यमान अध्यक्ष आहेत देवाचे गोटणे गावाचे. त्यांनी ही DGPL भरवली होती आणि या DGPL मध्ये चांगले खेळाडू बाहेर आलेत. आणि त्याचप्रमाणे हाही संघ या देवाचे गोटणे गावचा आहे, BCC देऊळवाडी देवाचे गोटणे. त्याचप्रमाणे नरू कामतेकर यांनी हा सजवलेला संघ आहे. त्याचप्रमाणे कमलाकर बाने यांनी हा सजवलेला संघ आहे, मेहनत केलेली आहे. आणि पुन्हा एकदा 4 चेंडू आणि 8 धावांची गरज. दीपेश मारा करतोय तो प्रशांतसाठी. पाहूया बघा स्ट्रेट केलेला चेंडू आणि बघूया झेल होऊ शकतो का तो. तुषार झेल खाली आणि झेल बाद. किला भरून काढताना ते तुषार बाने. धाव संख्या झाली ती 25. जिंकायसाठी 8 धावांची गरज. 3 चेंडूने 8 धावांची गरज. हॅट्रिक चेंडू आहे, हॅट्रिकचा चेंडू आहे. पाहूया दीपेश आपल्या संघाची फिल्डिंग सजवताना. हॅट्रिकचा चेंडू आहे शिवा नारकडकडून 100 रुपयाचा पारितोषिक केलाय ते हॅट्रिक साठी. आणि नक्कीच दीपेश पुन्हा एकदा पंचांचा अतिरिक्त धाव्याचा इशारा. वाईटचा चेंडू आणि थोडासा गचा मला वाटतं चेंडू हाताळला तो दीपेश. कारण या क्षणामध्ये जर गचा चेंडू टाकला तर थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, संघ थोडासा अडचणी येऊ शकतो. परंतु कमबॅक नक्कीच करेल दीपेश. आणि स्वप्नील आपल्या संघासाठी विजयी करतो का ते पाहूया. कारण स्वप्नीलकडे मोठा फटका आहे, कारण ज्या पद्धतीने आताचा चेंडू त्याने हाताळला होता, ज्या पद्धतीने बॅट फिरवली होती, विनोद 3 चेंडू आणि 7 धावांची गरज. 3 चेंडू 7 धावा. दीपेश की स्वप्नील, पाहूया कोण संघाचा तारा नाव होतो. आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आणि रनआउट. अज्जूभाईने आपल्याकडे आता बॅटिंगची स्ट्राईक घेतलेली आहे. पाहूया आपल्या संघाला काय योगदान देतो. 2 चेंडू आणि मला वाटतं 7 धावांची गरज. कंपल्सरी षटकार मारावा लागेल एका चेंडूवरती किंवा 2 चौकार मारावे लागतील. आपल्या ओनिया संघाला थोडीशी मॅच आपल्या अंगावरती कशी ओढून घ्यावी हे ओनी संघाकडून आता दिसून आलं. कारण मॅच वन साइड होऊ शकली असती, कारण चांगला कमबॅक केला होता तो ऋषी याने.
त्याच्यानंतर थोडस संघ ढासळला इथे. दोन चेंडूंनी 7 धावांची गरज आहे. कंपल्सरी 7 धावा पाहिजेत. दीपेश आणि रनआउट झालाय. पहा काय चेंडू, आणि आता शेवटच्या चेंडूवरती षटकार मारणं अनिवार्य आहे. गडी शेवटचा चेंडू आणि शेवटचा षटकार मारावा लागेल तो ओनिया संघाला. पाहूया कुठला संघ बाजी मारतो तो, कारण एका चेंडूवरती सामना पलटू शकतो आणि सामना पलटवण्यासाठी एक बॉल डॉट पाहिजे किंवा एक षटकार पाहिजे. पाहूया कोण बाजी मारतो, देवाचे घोटणे की ओणी संघ. जबरदस्त सामना सांगला. त्या टाळ्या वाजवायच्या सर्व प्रेक्षकांनी या सामन्यासाठी. पहा कुठला सामना कुठे येऊन ठेवलाय ओनिया संघाने, कारण ओनिया संघ यासाठी जबाबदार असावा. कारण मला वाटतं हा सामना एकतर्फी जिंकू शकला असता ओनिया संघ, परंतु थोडीशी घाई केली षटकार मारण्याची. थोडंसं बॅलन्सिंग केलं नाही, थोडंसं कानमंत्र दिला पाहिजे होता प्रत्येक फलंदाजाला, परंतु थोडासा अनुभव थोडासा मला दिसला नाही याच्यामध्ये या संघामध्ये. कारण अनुभवी खेळाडू आहेत, परंतु अनुभव शेअरिंग झाला तर त्याचा रिझल्ट चांगला येतो, आणि हा रिझल्ट कुठे दिसला नाही आपल्याला. आणि शेवटचा चेंडू षटकार पाहिजे. षटकार, शेवटचा चेंडू चला पेशन्स ठेवायचा आहे. लाईव्ह आहे मॅच, त्यामुळे पेशन्स ठेवायचा आहे. शिवीगाळ करायचं नाही, आरडाओरडा कोणी करायचं नाहीये. पेनल्टी दिली जाऊ शकते मंडळाकडून, त्याचं भान ठेवायचं आहे सगळ्या संघ नायकांनी, संघाच्या खेळाडूंनी आणि प्रेक्षकांनी सुद्धा. प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांना पेनल्टी नाही, परंतु आपल्या संघासाठी काही प्रोत्साहन करताना कुठलेही गलिच्छ. हॅलो हॅलो, एक चेंडू आणि 7 धावांची गरज. पाहूया, आणि निर्धाव चेंडू दीपेश यांच्याकडून मॅच विन केली ती दीपेशाने, आणि खिशात घातलाय. सामना काय सामना झाला पहा. देवाचे घोटणे विन झालाय, परंतु कुठून सामना फिरवलाय या दीपेशाने, आणि धाव संख्या आपल्या संघावरती. कारण चांगली बघा, एका ओव्हर मध्ये 5 विकेट घेऊन सामना पण फिरवला होता. या सामन्याचा टॉस कोणी उडवलाय? या सामन्याचा टॉस कोणी उडवलाय?
अभिषेक. पहिला चेंडू महेश गोटम यांचा आणि या चेंडूला पाठवला डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 1 धावेसाठी. जर आपण मागाशी पाहिलं या दोन्ही संघ हे विजयी होऊन संघ पुढील सामन्यामध्ये पात्र ठरलेले हे संघ आहेत. गांगेश्वर हातिवले नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं जात आहे. कर्णधार किरण भामत यांच्याकडून क्षेत्ररक्षण बघा किती सुंदर पद्धतीने सजवलं जात आहे. महेश गोटम पहिले षटक घेऊन दाखल झाला. एक हातिवले संघाचा प्रमुख गोलंदाज, हातिवले संघाच्या गोलंदाजीचा कणा, एक लिडरशिप गोलंदाजीची जो करतो तो महेश गोटम पहिले षटक फेकण्यासाठी सज्ज झालेला आहे. हा शॉर्ट पिच चेंडू बॅटची कडा घेतली. अनिकेत भामत चेंडू आडवेपर्यंत चेंडू आलाय डिक्लेरेशन बॉक्सला 1 धावेसाठी. चांगला हा चेंडू होता. निश्चितच आपण जर पाहिलं यष्टिरक्षकाच्या पाठीमागे डिक्लेरेशन बॉक्स आहे, ज्या ठिकाणी व्यासपीठ आहे. एकच थोडंसं बॉलरला एक चांगलं हेल्प या डिक्लेरेशन बॉक्समध्ये मिळते, कारण बॅटची कडा घेतल्यानंतर बघा इतर जर मैदान असतं तर या चेंडूवरती निश्चितच 2 या 3 धावा मिळू शकल्या असत्या. हा मात्र पुन्हा पडल्यानंतर थोडंसं वळण घेतलंय आणि चेंडू झाला निर्धाव. याच गोलंदाजीसाठी तो प्रसिद्ध आहे. एक लेग ब्रेक असा हा गोलंदाज महेश गोटम. 40+ मध्ये नेहमी खेळणारा हा गोलंदाज. वय जरी वाढत चाललं असलं तरी क्रिकेटचं त्याचं प्रेम हे काही कमी होताना दिसत नाहीये. अनेक वर्ष संघासाठी खेळतोय. हा खोलवर टप्प्याचा चेंडू आहे. सूरज त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी झेल सुटलाय आणि मला चौकार प्राप्त झालाय. मात्र झेलमध्ये थोडासा कुठेतरी मिस्टेक झाली आणि हा चेंडू गेला सीमापार 4 धावांसाठी. हा फुलटॉस चेंडू पुन्हा उंच उडालाय. नरेश धावतोय चेंडू खाली आणि पुन्हा एकदा चेंडू चाललाय, ट्रॅव्हल करतोय. 1 बाउन्स सीमापार चौकार. गरज नाहीये, कारण आपण जर पहिले चेंडू निर्धाव गेले तर या चेंडू फेक असे चेंडू फेक करण्याची खूप गरज आहे महेशला. बघा कुठंतरी थोडंसं व्हेरिएशन करण्याच्या नादामध्ये मात्र हे षटक थोडंसं महागडं ठरलं. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाली ती 11. निश्चितच मी म्हणेन की थोडंसं हे महागडं षटक आपल्याला पाहायला मिळालं महेश गोटम यांचं. पहिले 2-3 चेंडू झाले अतिशय चांगल्या पद्धतीने अचूक टप्प्यावरती ट्रॅव्हल केले गेले. त्यानंतर मात्र थोडं व्हेरिएशनच्या नादामध्ये चेंडूफेकी चुकली आणि त्याचा फायदा मात्र राजवाडी संघाने घेतला. चला आयुष्य 11 अडिवरे कर्णधार आणि भरडेवाडी अनसुरे या संघाचा कर्णधार. दोन्ही संघाने आपले प्लेइंग 11 या ठिकाणी दाखल करायचे आणि नाणेफेकीसाठी सुद्धा यायचं आहे. सलामीची जोडी जर आपण पाहिली साहिल अभिषेक. साहिल बघा कर्णधार पदाला साजेशी अशी कामगिरी करताना आपल्याला दिसतोय. मगाशीच त्याने जेव्हा त्याचा इंटरव्ह्यू घेतला गेला तेव्हा त्याने म्हटलं होतं की आम्ही निश्चितच चांगला परफॉर्मन्स करण्याचा प्रयत्न करू आणि बघा त्याने दिलेला शब्द स्वतः पाळलाय. स्वतः सर्व जबाबदारी संघाची आपल्या खांद्यावरती घेतले आणि पहिला चेंडू प्रतेश शिंदे यांचा. किरण भामत आणि या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते हातिवले संघाकडून. प्रतेश शिंदेच्या पहिल्या चेंडूवरती चांगला फटका होता, निश्चितच झेल होऊ शकला असता. बघा ग्राउंडच्या बाहेर जे ट्रॅक्टर उभा आहे त्याच्या बाजूला जी 4 व्हीलर गाडी आहे, कृपया जी कोणाची असेल ती कृपया तिथून बाजूला करा, आपल्याला विनंती आहे. ट्रॅक्टरला आतमध्ये जाण्यासाठी धन्यवाद सर, धन्यवाद. तर साहिल प्रितेश शिंदेवरती पहिलाच हल्ला केलाय.
यानंतर बॅटची घडा घेतली, थोडासा फसवा हा चेंडू बघा. चेंडू फेक करताना अतिशय स्लो पद्धतीने हा चेंडू त्याने टाकला. मागील सामन्यामध्ये जर आपण प्रितेशचा विचार केला 5 चेंडू एका षटकामध्ये या गोलंदाजाने निर्धाव टाकले होते. 2 रन्सची ओव्हर त्याच्या माध्यमातून आपण पाहिली. आयुष 11 आडिवरे या संघाला कॉल देतोय मी. लवकरात लवकर आपला कर्णधार या ठिकाणी दाखल व्हा. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू मिसआउट होतोय फलंदाज साहिल. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आणि फलंदाजी सुद्धा बघा पहिल्याच षटकामध्ये महेश गोटम सारख्या गोलंदाजावरती साहिलने हल्ला केला. त्यानंतर एक चांगलं कमबॅकची गरज होती आणि ती कमबॅक प्रितेश आपल्याला करून देताना आपण पाहतोय. पहिल्या चेंडूवरती जरूर 2 धावा घेतल्या गेल्या, त्यानंतरचे चेंडू अचूक टप्प्यावरती फेकले जात आहेत. पुन्हा आता मात्र हा खोलवर टप्प्याचा चेंडू, खराब चेंडू आणि या चेंडूवरती केलाय मोठा प्रहार. एकवीस धावा झालेत. मागील चेंडूवरती षटकार मारल्यानंतर पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा फटका खेळायचा प्रयत्न होता अभिषेकेचा, मात्र या चेंडूवरती 1 धाव मिळते. जर हातिवले संघाचा आपण विचार केला का निर्धारित 3 षटकामध्ये 35 धावा उभारणं खूप गरजेचं आहे. 35-40 धावा उभारणं खूप गरजेचं आहे राजवाडी संघाला, कारण त्यांची बॅटिंग लाईनअप जर आपण पाहिली खूप भली मोठी अशी बॅटिंग लाईनअप आहे. हा मात्र बघा चांगला चेंडू, तितकाच चांगला फटका आहे आणि चेंडूला पाठवलाय पुन्हा एकदा 1 बाउंड. टप्प्याचे चेंडू जर तुम्ही थोडीशी लाईन पाठी घेतली, थोडंसं जर आपण लाईन चेंज केला तर निश्चितच आपण फलंदाजांना रोखू शकाल. बघा हा चेंडू चांगला आहे. मी म्हटलं होतं ज्या चेंडूवरती षटकार खेचले गेले ते खोलवर टप्प्याचे चेंडू होते, खराब चेंडू होते. किरणचा सुद्धा हा चेंडू खूप खराब होता ज्या चेंडूवरती षटकार मारला गेला. प्रितेशचा सुद्धा तीच अवस्था होती आणि महेशची सुद्धा. त्यामुळे कुठेतरी लाईन आणि लेंथ ही चेंज करावी लागेल आता किरणला. पहिल्या चेंडूवर षटकार गेला ठीक आहे, हा सुद्धा एक खराब चेंडू आणि चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. दुसऱ्या धावेची मागणी होती मात्र एकाच धावेवरती समाधान मानलं जात आहे. किरणचा जर आपण पाहिलं अतिशय वेगवान असा हा गोलंदाज आहे. अजूनही 3 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. धावसंख्या झाली आहे ती 33. एक मोठ्या धावसंख्येच्या दिशेने आगेकूच करतोय राजवाडी हा संघ.
थोडं कमबॅक करावं लागेल किरण याला. नाही, हे खराब चेंडू आहेत, हे खोलवर टप्प्याचे चेंडू. मात्र त्या ठिकाणी बघा सूरज धालवलकरने अप्रतिम त्या ठिकाणी झेल घेतलाय तो. यानंतर एक मोठा सामना आपल्या प्रेक्षकांच्या भेटीसाठी येणार आहे. तो म्हणजे आयुष 11 अडिवरे विरुद्ध अनसुरे. आपल्या राजापूर तालुक्यातील सर्व जे स्टार खेळाडू आहेत, भली मोठी नावं या सामन्यामध्ये आपल्याला खेळताना दिसतील. अडिवरे संघातून निखिल सारखा खेळाडू आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. तसेच अनसुरे संघाकडून जर आपण पाहिलं, देवा वाईम असेल, आशिष मालवणकर, जे सगळ्यांना मोठं नाव आपल्या राजापूर तालुक्यामध्ये आहे, तो सुद्धा या संघातून खेळताना दिसेल. अनेक मोठी नावं आपल्याला खेळताना दिसतील. तसेच सौरभ सारखा अडिवरे संघाचा एक खेळाडू आहे, तो सुद्धा या सामन्यामध्ये खेळताना दिसेल. तर पुन्हा स्क्वेअर मारा केल्यानंतर किरण एका धावेसाठी धावले आहेत. त्या ठिकाणी प्रतीक चांगलं क्षेत्ररक्षण करतोय आणि मला वाटतं रनआउटच्या स्वरूपामध्ये तंबूमध्ये परतलाय. एकच धाव मिळाले आणि 3 षटकांचा खेळ समाप्त होतोय. 3 षटकाच्या अखेरीस धावसंख्या उभारली जाते 37 आणि विजयासाठी आव्हान ठेवलं जाते 38 धावांचं. परंतु या सामन्यामध्ये आता चांगली खेळी करावी लागेल, कारण 18 चेंडू आहेत, 38 धावा आहेत. तर सूरज धालवलकर असेल, मनोज पवार असेल, स्वतः किरण भामत सुद्धा असेल, त्यामुळे त्यांना एक चांगली कामगिरीची आता अपेक्षा असेल. निश्चितच एक सन्मानजनक अशी धावसंख्या उभारली गेली राजवाडी संघाकडून. 38 धावांचं आव्हान आहे. एक षटक जर समजा मिळालं नसेल किंवा 1 किंवा 2 रनचं जर गेलं तर खूप सारं प्रेशर हे हातिवले संघावरती येऊ शकतं. त्यामुळे गोलंदाजी आता मात्र टिचून करावी लागेल की या सामन्यामध्ये विजय मिळवायचा असेल
तर गोलंदाजांना आता आपली कामगिरी पार पाडावी लागणार आहे. फलंदाजांनी आपली कामगिरी पार पाडली, मात्र साहिल कर्णधार स्वतः बहुधा प्रथम गोलंदाजीला येईल. बघा फलंदाजीसाठी सुद्धा तो सलामीला येतोय, पहिलं षटक साकण्यासाठी सुद्धा येतोय. एक महत्त्वाचा खेळाडू, कर्णधार पद हे त्याच्याकडे का दिलं गेलंय हे तो जाणीव करून देताना आपल्याला आपण पाहतोय. नाणेफेकीचा कॉल आपण आता पाहिला. अडिवरे संघ हा नाणेफेक जिंकलाय आणि मला वाटतं क्षेत्ररक्षण स्वीकारलंय अडिवरे संघाने आणि अनसुरे संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. तर सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. सूरज धालवलकर जो स्ट्राईक घेतोय आणि नॉन स्ट्राईकला आहे मनोज पवार. सामन्याला होते सुरुवात आणि साहिल पहिलं षटक सामना करेल. सूरज धालवलकर पहिला चेंडू, खोलवा टप्प्याचा चेंडू, थोडासा मिसफिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्या धावेसाठी धावलेत आणि मला वाटतं स्वतः कुठेतरी ताळमेळ नव्हता या दोन्ही फलंदाजांमध्ये. निश्चितच या गोष्टीची काही गरज नाही आहे. पहिला चेंडू आहे, पहिल्या चेंडूवरती एक धाव मिळाली आहे, त्यामुळे कुठेतरी शांतपणे खेळणं खूप गरजेचं आहे. कारण जर समजा तुम्ही प्रत्येक फलंदाजाला विश्वास आहे, जर एखादा फलंदाज 3 ओव्हर खेळला तर तो सामना आपल्या बाजूने जिंकवू शकेल. त्यामुळे रनआउटच्या स्वरूपामध्ये कोणी बाद व्हायचं नाही, त्यांचा इरादा नसणार. आता मात्र पुढे आले, शफल झाले, नो मॅच एरियामध्ये चेंडूला लँड केलं आणि सरळ पाठवलं. 1 बाउन्स 2 बाउन्स सीमा पार, चौकार. सूरज धालवलकर ऑन. हॅलो, मागच्या सामन्यामधील सामनावीर असलेला हा खेळाडू आक्रमक फलंदाज आहे, नाही थांबणार तो. त्याची शैली हीच आहे, आक्रमण करणं त्याला प्रचंड आवडतं. आता मात्र पुन्हा खोलवर टप्पा आणि सरळ पाठवलाय सीमा पार, षटकार. बघा हल्ला केला जातोय. नवीन चेंडू द्यायचा आहे काही जुना द्यायचा आहे बघा, डिसिजन सांगा. नवीन द्यायचा आहे. सूरज धालवलकरला कुठेतरी थांबवावं लागेल राजवाडी संघाला जर सामन्यामध्ये राहायचं असेल. कारण सूरज धालवलकर हा एक आक्रमक फलंदाज आहे. तो नेहमीच घाईमध्ये असतो, आक्रमण करणं त्याला प्रचंड आवडतं. पहिल्या चेंडूपासून तो आक्रमणासाठी प्रसिद्ध आहे. बघा 2 चेंडूवरती एक चौकार, एक षटकार घेतल्यानंतर पुन्हा एकदा हा फुलटॉस चेंडू आणि सरळ चेंडूला पाठवलाय सीमा पार. येतोय दुसरा षटकार. सूरज आणि फायर फायर. येणार का तिसरा? सूरज धालवलकर पुन्हा एकदा आलाय आलाय आलाय, तिसरा षटकार आलाय. सूरज बघा तुफान खेळतोय.
आणि 5 चेंडूच्या अखेरीस धावसंख्या उभारली जाते 23. बघा मला असं वाटलेलं की राजवाडी संघ चांगली गोलंदाजी हा 24 ओके 24 बघा पहिल्या चेंडूवरती 2 धावा आल्या, त्यानंतर चौकार खेचला गेला, त्यानंतर सलग 3 चेंडूमध्ये 3 षटकार. खूप सुंदर फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या झाली आहे ती 25. सुंदर अप्रतिम अशी फलंदाजी. आणि आता मात्र पुन्हा एकदा सरळ स्ट्रेट ड्राईव्ह. आव्हान होतं 38 धावांचं. वाटलं होतं की हा सामना एक थोडा रंगतदार होईल, मात्र सूरजच्या मनामध्ये काहीतरी वेगळं चालू होतं. तो आला, त्याने पाहिलं आणि त्याने जिंकून सुद्धा घेतलं. पहिल्या चेंडूपासून आक्रमण केलं आणि तब्बल 29 धावा या षटकामध्ये कुठल्या अक्षरशः चुपून काढले फलंदाजाला ते सूरजने. आणि जवळजवळ हा सामना हातिवले संघाच्या बाजूने झुकवलाय. आता मात्र समीकरण झालंय 12 चेंडू आणि 9 धावा. मागील सामन्यामध्ये सुद्धा त्याने अशीच घाणाघाती फलंदाजी केली होती. बघा संघाच्या धावसंख्या झाल्या 29 आणि सूरज खेळतोय 28 वरती. म्हणजे किती डॉमिनेट केलंय बघा या खेळाडूने. आणि आता मात्र येतोय तो मनोज. सामना नवीन गोलंदाज आहे परेश. फुलटॉस, चेंडू हवेमध्ये आहे आणि झेल होणार का? झेल होतोय. गेला. त्यानंतर परेशला एक चांगलं षटक टाकण्याची गरज आहे. मात्र हा षटपीच चेंडू पुन्हा पुल केलाय. एका धावेवरती समाधान मानलंय. धावसंख्या होते 31. तर आता मात्र सगळ्या प्रेक्षकांची नजर असेल ती सूरज याच्याकडे. बघा वैयक्तिक 28 धावांवरती तो खेळतोय आणि हातिवले संघाला सुद्धा अपेक्षा असेल की या षटकामध्ये हा सामना संपवावा, कारण जास्त वेळ त्याला घेणे पसंत नाहीये सूरजला. तर निश्चितच त्याच्यावरती तो हल्ला करेल. आता मात्र बॅटची कडा घेतली आणि चेंडू आला कॉमेंट्री बॉक्स मध्ये. 1 धाव. सहा धावांची गरज आहे. एका मोठ्या फटक्याची गरज असेल गांगेश्वर हातिवले संघाला. सूरज नक्कीच प्रयत्न करेल की ज्या पद्धतीने डॉमिनेट केले त्याच पद्धतीने तो सामना संपवायचा प्रयत्न करेल. आता मात्र बघा थोडासा नीट चेंडू त्याला कळला नाही. पुढे स्टेप आउट होऊन खेळण्याच्या नादामध्ये
सामना लवकर संपवण्याच्या नादामध्ये तो थोडासा चुकला, चेंडू गेला निर्धाव. परेश चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा परेश सूरज साठी चांगला फटका, गॅप मध्ये चेंडू आपण ट्रॅव्हल केलाय. दुसऱ्या धावेसाठी धावल्यात आणि चांगली रन इन बिटवीन द विकेट आपल्याला पाहायला मिळते सूरज याची. 2 धावा पूर्ण केल्या गेल्या, धावसंख्या पोहोचली ती 34 वरती. 2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाली 34 आणि विजयासाठी आता मात्र 6 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. आता मात्र एकदम टिचून अशी गोलंदाजी करावी लागेल या शेवटच्या गोलंदाजाला. 6 चेंडू आहे, 4 धावांची गरज आहे. बघा पहिल्या षटकामध्ये 29 धावा कुठल्या गेल्या, त्यानंतर चांगलं कमबॅक केलं गेलं. मात्र आता समीकरण आले 6 चेंडू 4 धावा. डिफेंड करावे लागतील, चांगली गोलंदाजी करावी लागेल. सामना बघा दोन्ही साईडने आता ओपन झालाय, खुला झालाय. समजा 2 ते 3 चेंडू पहिले निर्धाव फेकले गेले तर अजून सामना रंगतदार अवस्थेमध्ये जाईल. परंतु हे करणार कोण आणि हेच करण्यासाठी नवीन गोलंदाज दाखल होतोय. मंथन. सहा चेंडू 4 धावा. सामना करेल प्रितेश. काय होणार, सामना कोणाच्या बाजूने जाणार? 4 धावांची गरज आहे, टिचून ही गोलंदाजी करावी लागेल मंथन याला. पहिला चेंडू फुलटा चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती सामना संपवलाय, सरळ पाठवलाय सीमा पार. षटकार गांगेश्वर हत्तीवले. यानंतर लगेच जो सामना होणार आहे भराडेवाडी अनसुरे विरुद्ध अडिवरे. धालवलकर त्याला विनंती करतो की त्याने आपला पुरस्कार स्वीकारायचा आहे. सलग बॅक टू बॅक सामन्यामध्ये सामनावीर पुरस्कार पटकावला जातो सूरज धालवलकर कडून. सूरज धालवलकर खूप सारं अभिनंदन तुमचं. कृपया या आपला पुरस्कार स्वीकारा. त्यांचा सुद्धा या स्पर्धेच्या माध्यमातून यथोचित मान सन्मान केला जाईल. अतिथी देवो भारतीय संस्कृती आधी आमच्या महाराष्ट्रामध्ये जपली जाते आणि या स्पर्धेच्या माध्यमातून ती जपली जाईल. मी विनंती करतो दीपक गुरव साहेब आपण यायचं आहे आणि आपला सुद्धा या स्पर्धेच्या माध्यमातून यथोचित मान सन्मान केला जातोय आणि नक्कीच सूरज धालवलकर ज्याच्या माध्यमातून 30 षटकारांची इनिंग 3 षटकार पाहिले त्याच्या बॅटिंगसाठी निलेश गोटम यांच्या माध्यमातून 300 रुपयाचं पारितोषिक आलंय. नक्कीच आपलं पारितोषिक आमचे
चेतनजी भामद समालोचक मित्र यांच्याकडे आहे, आपण ते घ्यायचंय. याच्यानंतरची मॅच नक्कीच एक मोठी मॅच. दोन्ही बाजूला आपण एका बाजूला आशिष मालवणकर, देवा वाईमला देखील पाहणार आहोत. निखिल सकफाळ, अगदी सर्व चांगले क्रिकेटर या मॅच मध्ये दमखम दाखवतील आणि एक तुम्हाला सर्वांसाठी एक चांगली मॅच राजापूर चॅम्पियन ट्रॉफीच्या 7व्या पर्वामध्ये आपल्याला तुम्हाला सर्वांसाठी पाहायला मिळेल. दोन्ही पंच काम करत आहेत. नक्कीच हा सामना 4 षटकांचा राहील, कारण का हा पहिल्या फेरीचा सामना आहे. चला थोडीशी दिरंगाई होते. विनंती असेल, दुपारच्या सत्रामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण आहोत. एक मानाची, अभिमानाची, सन्मानाची स्पर्धा आपण या ठिकाणी पाहतोय आणि नक्कीच ज्यांचं ज्यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून सहकार्य. तर या ठिकाणी थोडंसं मी थांबवतोय. सामनावीर पुरस्कार या ठिकाणी मनोहर भिंगे यांच्या हस्ते सूरज धालवलकरला देण्यात येतोय. मनोहर भिंगे यांच्या हस्ते. हॅलो. आणि सूरज धालवलकर साठी अजून एक बक्षीस जाहीर होत आहे. सचिन दादा पुजारा यांच्याकडून 100 रुपयाचं त्यांना पारितोषिक आलंय. तसेच निलेश गोटम जे मुंबईमधून आमची मॅच बघतायत, निलेश गोटम यांच्याकडून 300 रुपयांचं पारितोषिक आलंय. धन्यवाद दोघांचं पण. बॅक टू बॅक दुसऱ्या सामन्यामध्ये सामनावीराचा पुरस्कार पटकावलाय. हॅलो. तो सूरज धालवलकर पहिला खेळाडू ठरला या स्पर्धेमध्ये. बॅक टू बॅक दुसरा सामनावीर सूरज धालवलकर, कृपया इकडे या. सूरज धालवलकर व कैलास नवाळे राजापूर प्रीमियर लीग मध्ये त्यांचे मालक होते. आपल्या खेळाडूसाठी बघा कर्णधार होते, मालक पण होते, सर्व काही होते. स्वतःच्या खेळाडूला बघा किती प्रोत्साहन देत आहेत. तर सूरज धालवलकर, तुम्ही एक उत्कृष्ट जबरदस्त अशी पारी या ठिकाणी खेळलात. तुम्हाला काय वाटतं या लागोपाठ 2 सामन्यामध्ये 2 सामन्यावर पुरस्कार तुम्ही पटकावलात, काय मत आहे तुमचं या स्पर्धेबद्दल? तुमचं काय मत आहे? स्पर्धेचं आयोजन तर खूप चांगलं आहे आणि पिच पण चांगलं आहे बॅटिंगसाठी. त्यामुळे माझी शैली तर आक्रमक असल्यामुळे पॉवर प्लेचा फायदा घेतोय मी, म्हणून ते शक्य झालंय मला. तर नक्कीच सूरज, तुम्ही बघा हातुले संघाचे एक महत्त्वाचे खेळाडू आहात. बघा 2 सामने तुम्ही तुमच्या बॅटिंगवरती जिंकवलेत. या स्पर्धेमध्ये तुमचा काय प्लॅन आहे? काय तुम्ही प्लॅन करून आलात की चॅम्पियन ट्रॉफीमध्ये मला अशी कामगिरी करायची आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करताय? आम्ही आता पर्व 6चे डिफेंडिंग चॅम्पियन आहेत, त्याच प्रयत्न करणार यावर्षी पण आम्ही चॅम्पियन बनण्याचा आणि माझ्या बॅटिंगने असाच टीमला फायनलपर्यंत नेण्याचा प्रयत्न करेन मी. तर धन्यवाद सूरज. हे होते सूरज धालवलकर, मागील सामन्याचे सामनावीर. थँक्यू आणि पुढील सामन्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर जाऊया यानंतर आमचे मित्र नरेंद्र कामटेकर सरांकडे लाईव्ह सामन्याचा आस्वाद घेऊया. नक्कीच धन्यवाद. जाऊया मैदानाच्या दिशेने. एक मोठी मॅच. पहिल्याच चेंडूवरती एकदा संघाचं खातं ओपन केलं जाते. श्री गणेशाला वंदन केलं जाते. कुठचंही शुभकार्य म्हटलं की गणेशाला वंदन केलं जातं. पहिल्या चेंडूवरती 1 धाव आली, त्याच्यानंतर कमबॅक करतोय निखिल सकपाळला. मी देखील खेळताना पाहिलाय, त्याचा खेळ राजापूरमध्ये बहरदार राहिलाय आणि नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती 1 धाव दिली. मला वाटतं स्वतः कर्णधार आहे आणि स्वतः कर्णधार असून स्वतःवरती जबाबदारी घेतली आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण का कर्णधार म्हटलं तर संघाचा एक महत्त्वाचा कणा, महत्त्वाचा घटक समजलं जातं. आतापर्यंत 2 चेंडूमध्ये त्याने दाखवून दिले. पुन्हा एकदा काय फटका सजवलाय, लाजवाब, धम्माल, बेमिसाल, कमाल षटकार. गेले कित्येक दिवस मी वारंवार सांगतो या स्पर्धेची चर्चा होती. अगदी 365 दिवस या स्पर्धेची आपण वाट पाहत होतो. मुंबईच्या ठिकाणी देखील एक देखणं आयोजन पाहायला मिळालं होतं. त्याच्यानंतर गावच्या ठिकाणी एक चांगलं आयोजन तुम्हाला सर्वांसाठी 7व्या पर्वामध्ये राजापूर चॅम्पियन ट्रॉफी आपण जर पाहिलं राजापूर युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजन होतंय. चेंडूवरच्या स्लॉटमध्ये त्याला पार्किंग प्लॉटमध्ये पाठवण्याचं काम केलंय. काय फटका सजवला. पुन्हा एकदा टॉप एज चेंडू हवेमध्ये आहे. त्या ठिकाणी प्रोडक्शन लॉंग ऑफ रिझन मध्ये 30 सर्कलच्या आतमध्ये पहिल्या विकेटचं पतन होते. गॉन.
डीचे आपण जर पाहिलं तर एक मोठा मासा गळाला लागलाय, कारण एक मोठा बॅटर होता आणि कुठेतरी संघाचा महत्त्वाचा घटक आपण जर पाहिलं किशोर मात्र डगआउटच्या दिशेने जातोय, परंतु जो खेळाडू येतोय गेले कित्येक दिवस खूप सारी मेहनत करून ज्या खेळाडूची राजापूर तालुक्यामध्ये चर्चा आहे, देवा वाहीम माझे मित्र देखील आहेत, परंतु आज कसा खेळ करतायत एका मोठ्या स्पर्धेमध्ये पहिल्याच चेंडूवरती अल्टीपल्टी करण्याचा प्रयत्न तर केलाय, परंतु पहिल्याच चेंडूवरती सक्सेस देखील झालाय. थोडासा टॉपेज लागला होता, परंतु मला वाटतं या ठिकाणी आल्या आपले इरादे स्पष्ट केलेत. मी एक मोठा बॅटर का आहे स्वीट हीच, कारण का रिव्हर्सचा अटेम्प्ट आपल्याला पाहायला मिळाला देवाच्या माध्यमातून. आपण पाहतोय, आपण जर पाहिलं तर देवा राजापूर चॅम्पियन ट्रॉफी मुंबईमध्ये झालेली स्पर्धे अगदी हेमंत गोरले सारख्या खेळाडूवरती 4 चेंडूवरती 6 चेंडूवरती 7 चौकार ज्या खेळाडूने मारले आणि कैलासजी सांगायचं झालं तर हेमंत सारख्या खेळाडूला मारणे म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. ते त्यांनी दाखवलं होतं. पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी मला वाटतं संपतोय. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या 9. नक्कीच जर दुसऱ्या बाजूला पाहिलं तर एक समोर मोठा बॅटर आहे आशिष मालवणकर. हे देखील नाव मी आजपर्यंत कधी कॉमेंट्री करताना आमची कधी भेट झाली नव्हती, परंतु एक मोठं नाव मी ऐकलंय, कारण का एक मोठा बॅटर आहे. परंतु या स्पर्धेमध्ये तुम्ही काल काय केलं याला महत्त्व नाहीये किंवा उद्या काय केलं हे देखील महत्त्व नाहीये, परंतु आज आत्ता मैदानामध्ये काय कराल ना हे महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच आशिष मालवणकरकडे दमखम आहे. समोर सुद्धा जर पाहिलं तर पहिल्या गोलंदाजाने चांगली गोलंदाजी केली, कारण का पॉवर प्लेचं षटक म्हटलं तर 12 किंवा 15 धावा येतात त्या षटकामध्ये, परंतु फक्त 9 धावा खर्च केल्यात. माहितीसाठी सांगतोय थोडासा आवाज, कारण का आम्हाला तिकीट भेटली नव्हती, आम्ही फर्स्ट क्लास मरून आलो इथपर्यंत. हॅलो हॅलो चेक. परंतु आपण जर पाहिलं तर आम्ही ज्या ट्रेनने येत होतो त्या ट्रेनमध्ये एकच चर्चा झाली होती की आम्हाला जरी बसायला जागा मिळाली नसली, आमची झोप पूर्ण झाली नसली, तरी आम्हाला या स्पर्धेला वेळेवरती पोचायचंय. आम्ही देखील त्यामध्ये होतो आणि जे चांगलं आहे ना ते चांगलं म्हटलंच पाहिजे. आणि नक्कीच जाऊया मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा. पहिल्याच चेंडूवरती काय घडतंय, 2 धावा तर हॅलो चेक. हॅलो चेक. आशिषच्या बॅटमधून पाहिला हेलिकॉप्टर उडवलाय, क्षेत्ररक्षक आहे, बीट होतोय, खराब क्षेत्ररक्षण, चुकीला माफी नाहीये. येतोय 4 आहेत किस्सा आहेत. आवाज दे ना जरा. थँक्यू. चौकार. चला, आमचे मित्र परिवार मंडळ आहेत त्यांना विनंती असेल, कारण का आपण थोडंसं बाउंड्रीच्या दिशेने थांबायचं आहे, कारण का एवढी मोठी स्पर्धा आयोजकांनी तुमच्यासाठी आणले आहेत आणि एक चांगलं आयोजन आहे यात शंका नाही आहे. कारण का राजापूर ही क्रिकेटची पंढरी ओळखली जाते. आणि मी असं का बोलतोय, कारण का मुंबईला खूप साऱ्या ग्राउंड चांगले असतात, परंतु गावच्या ठिकाणी ग्राउंड उपलब्ध नसतात, परंतु हे चांगलं ग्राउंड आहे. पुन्हा एकदा बॅटची एज घेतली आहे, फाईन लेग क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला, एकच धाव मिळेल. आशिष मालवणकरचा विचार केला ना तर मोठे पटके मारण्यासाठी हा खेळाडू जाणला जातो.
धावसंख्या 22. धावसंख्या 22. आपण जर पाहिलं तर चांगली बॅटिंग होते, चांगली सुरुवात. एक गडी किशोरच्या नावाने रूपाने माघारी परतलाय. आपण या ठिकाणी पाहू शकतो आशिष मालवणकर. दुसऱ्या बाजूला मी जसं सांगितल्याप्रमाणे एक मोठा बॅटर आहे. पुन्हा एकदा मोठा पटका मारण्याचा प्रयत्न. फॉलो थ्रो मध्ये फील्ड होतोय चेंडू. तदवर एक धाव मिळते. नक्कीच धावसंख्या पाहिली तर 23. पुन्हा एकदा कुठेतरी चेंडू पडल्यानंतर थोडासा बाहेर पिचिंग होतोय. नक्कीच आंतरराष्ट्रीय परिषदेचा नियम क्रमांक या ठिकाणी 22 अंमलात आणला जातोय. पंच आमचे दक्ष आहेत, चांगले काम. कारण का पंचांची भूमिका महत्त्वाची असते. जसं मी सांगितल्याप्रमाणे इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये खूप सारे टेक्नॉलॉजी आल्या बरोबर, परंतु पंच अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहेत. म्हणून पंच का महत्त्वाचे असतात हे आज देखील आपल्याला माहीत पडतं. एक धाव देवाने कुठेतरी सावध पवित्र घेतलाय. कारण का समोरचा जो बॅटर आहे ना त्याच्या बॅटमधून मोठे फटके येतात, तर त्याला कुठेतरी स्ट्राईकवरती आणायचं आहे. म्हणजे कुठेतरी मेरिटवरती कसं क्रिकेट खेळलं जातं ना हे मात्र देवा दाखवतोय. 2 षटकांचा खेळ संपतोय आणि एका गड्याच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या 24 लॉस ऑफ 25 लॉस ऑफ 1 विकेट. नक्कीच 2 षटकांचा खेळ संपलाय. आपण जर पाहिलं तर धावसंख्या 25, एक चांगली सुरुवात. आणि नक्कीच 2 षटकामध्ये अजून जरी 25 धावा आल्या तरी सुद्धा एक चांगलं टार्गेट सोडवू शकतं. कारण का हे दोन्ही बॅटर असे आहेत ना त्याच्या बॅटमधून जर चेंडू प्रॉपर टायमिंग झाला ना तर 6 धावांची मोहर नक्कीच लागेल. इनफिटच्या डोक्यावरून मारण्याचा प्रयत्न हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक आहे, झेल पकडला जातोय. संपतोय बॅटर. देवाचा खेळ गॉन. चला देवा मात्र तंबूच्या आसऱ्यापर्यंत न्यू बॅटर केतन आपण पाहू शकता. एक भारदार शरीरयष्टीचा खेळाडू. आपण जर पाहिलं तर पहिल्याच चेंडूवरती यश मिळवलंय. मोठ्या पटक्यासाठी हा खेळाडू जाणला जातो, परंतु चेंडू थोडासा खाली राहतोय. पिचिंग झाला त्याच्यानंतर असं वाटलं होतं की थोडासा वरती येईल, परंतु चेंडू थोडासा खाली राहतोय. एक धाव लेग बाईच्या स्वरूपात मिळते. आपण या ठिकाणी पाहू शकतो. नक्कीच कुठेतरी दमखम. आता मात्र गोलंदाज हवी होतोय. पहिल्या चेंडूवरती विकेट. सुरुवात चांगली केली, शेवट कसा करतोय. अंत भला तो सब भला. या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. पुन्हा एकदा संधी निर्माण झाली आहे, त्याचं सोनं करतोय. बॅक छोटी डगआउट गॉन. न्यू बॅटर आदित्य कुठेतरी 2 षटकामध्ये पहिल्या 2 षटकामध्ये बॅटरचा बोलबाला राहिला होता. त्याच्यानंतर तिसऱ्या षटकामध्ये म्हणजेच आता 2 षटकं म्हटली तर शेवटची स्लॉगवरची षटकं म्हटली जातात, कारण मोठमोठे फटके येताना आपल्याला पाहायला मिळतील. पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर चेंडू. कारण का मागच्या चेंडूवरती यश मिळालं होतं. या ठिकाणी काय घडतंय, पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता होते. चेंडू पडतोय कुठेतरी बाहेरच्या दिशेने. पिचिंग झाला. एक आउटकटर चेंडू म्हणायला वावगं ठरणार नाही. चांगली गोलंदाजी राहिली आहे. आपण जर पाहिलं गौरव पहिल्या चेंडूवरती विकेट, त्याच्यानंतर
एक धाव त्याच्यानंतर विकेट आणि त्याच्यानंतर 0. काय गोलंदाजी राहिले, लाजवाब धमाल बेमिसाल खेळ राहिलाय. पुन्हा एकदा पंच कुठेतरी आमच्याकडे दर्शवत आहेत, खुणा करत आहेत की हा चेंडू मात्र वाईड असेल. धावसंख्या कुठेतरी एका धावाने वधारते, पुढे जाते आणि जाऊन पोहोचली आहे 27. कुठेतरी लगाम लगावण्याचं काम केलंय, कारण का आशिषच्या बॅटमधून मागच्या षटकामध्ये धावा आल्या. देवा तंबूत परतल्याच्या नंतर अजून एक गडी सुद्धा तंबूच्या आसरला परतला. थोडासा हा संघ आत्ता मात्र दबावाखाली आहे, परंतु दबावाखाली कोण कशी कामगिरी करेल तो मात्र नक्कीच वर्चस्व दाखवेल. पुन्हा एकदा कुठेतरी चांगलं केल्याच्या नंतर खराब रणनीती आपल्याला पाहायला मिळते. या चेंडूची कुठेतरी खराब लाईन आपल्याला पाहायला मिळाली आणि थोडासा मंदावलेला खेळ, कारण का पहिल्या 2 षटकामध्ये मी जसं सांगितल्याप्रमाणे बोलबाला राहिला होता. निखिलने देखील चांगलं षटक एक कर्णधाराने जबाबदारी स्वीकारली. मी स्वतः कॅप्टन आहे, मी स्वतः गोलंदाजी करेन आणि पहिलं षटक हाताळलं. फक्त आपण पॉवर प्लेच्या षटकामध्ये 9 धावांच्या मोबदल्यामध्ये, एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 9 धावा खर्च केल्या. हाफ ट्रॅकर चेंडू त्याच्यावरती केला प्रहार. मिड विकेट मध्ये क्षेत्ररक्षक आहे, त्याला भेदून जातोय चेंडू सीमारेषा पार. षटकार. आणि नक्कीच ज्या फटक्याची गरज होती, जो आत्मविश्वास वाढवून देणारा फटका, कारण का मागच्या 4 चेंडूवरती धावा आल्या नव्हत्या. एक आत्मविश्वास वाढवून देणारा फटका तर आलाय. पुढे काय घडतंय, काय बिघडतंय मैदानाच्या आतमध्ये, ज्या बॅटरच्या माध्यमातून 6 धावांची मोहर लागली. आदित्य चेंडू होता स्लॉट मध्ये, त्याला पाठवले पार्किंग प्लॉट मध्ये 6 धाव्यांसाठी. षटकार. राहिला होता गोलंदाज गौरव. धावसंख्या 4-0. नक्कीच मागच्या 2 चेंडूवरती 2 मोठे प्रहार. दिवा नाही वाद बदलते, स्वप्न नाही रात बदलते. दिवा नाही वाद बदलते, स्वप्न नाही रात बदलते. आपण जर पाहिलं, नशीब बदलो वा ना बदलो, वेळ मात्र प्रत्येकाची बदलते. मागच्या 2 चेंडूवरती वेळ मात्र चांगली होती आणि 2 षटकार देखील पाहायला मिळाले. आणि नक्कीच चांगली बॅटिंग, शेवटचं षटक, हाणामारीचं षटक, स्लॉग ओव्हरचं षटक, म्हणजेच समोर देखील बॅटर देखील तितक्या ताकदीचा आहे. आणि नक्कीच, परंतु जसं मी सांगितल्याप्रमाणे आज मैदानामध्ये तुम्ही काय करताय हे महत्त्वाचं आहे. दांडे दांडे गुल. काय केलं, पुढचा दरवाजा उघडा ठेवला, मागच्या दरवाजाने मात्र या ठिकाणी चोरी झालेली आहे. फलंदाज बाद होतोय, गॉन. चेंडू जाईल. थोडासा सफल झाला होता म्हणून मी सांगितलं पुढचा दरवाजा उघडा ठेवला आणि मागच्या दरवाजाने चोरी झाली, म्हणून दरवाजा कुठचा उघडा ठेवायचा नाही, लक्षात ठेवा. आणि नक्कीच आपण जर पाहिलं, बॅटिंग तर चांगली राहिली होती, षटकार देखील त्याने चांगला मारला, कौतुक झालं पाहिजे. परंतु ही मॅच आहे, मी जसं सांगितल्याप्रमाणे तुम्ही उद्या काय काय करणार ह्याला महत्त्व नाहीये, काल काय केलं हे देखील नाही. आज एक षटकार देखील चांगला मारलाय. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये 5 चेंडूचा खेळ शिल्लक असेल. फुलटॉस चेंडू त्याच्यावरती केलाय प्रहार. फाईन लेग क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक आहे, त्याला भेदून जातोय चेंडू सीमा रेषा पार.
शेवटच्या क्षणापर्यंत जो संघ चांगला क्रिकेट खेळेल तोच मात्र जिंकेल. पुन्हा एकदा मोठा फटका पाहायला मिळतोय. कॉपी बुक स्टाईल ज्याला म्हटलं जातं. 6 धाव्यांसाठी षटकार. आला की फक्त ठोकायला सुरुवात करतो. त्याने हे दाखवलंय आणि कुठेतरी ते एक मोठ्या क्रिकेटरची या मोठ्या स्पर्धेमध्ये आपल्याला आठवण येते. धावसंख्या 52, एक चांगली धावसंख्या उभी केली आहे. तिसरा येतोय का? डेफिनेटली, परंतु प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाहीये. या खेळाडूने तिसरा झेल पकडलाय. अमर हाफ ट्रॅकर चेंडू अगदी आमच्या एक सोपा झेल या ठिकाणी सुटला जातोय. एकच धाव मिळेल आणि धावसंख्या पुढे जाईल. धावसंख्या 53 आणि नक्कीच चांगला संघ, दोन्ही संघ चांगले आहेत. अजूनही आपण जर पाहिलं पुन्हा एकदा आता मात्र शेवट गोड करतोय, सांगता गोड करतोय. या इनिंगची समाप्ती होते, सांगता झाली आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय धावा झाल्या त्या 53 आणि 54 धावा बनवायच्या आहेत. नक्कीच जाऊया पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी BCC देऊळवाडी हा संघ एक मॅच जिंकतोय आणि या मॅचवरती नजरा लागल्यात. म्हणजे स्ट्रॅटर्जी वापरणार, म्हणजे कशा पद्धतीचा आपल्याला खेळ करावा लागेल म्हणून अगदी निरखून सर्व खेळाडू मॅच बघतायत. खूप मोठी गोष्ट ही देखील, कारण का आपल्याबरोबर कुठचा संघ खेळणार आहे.
चला न्यू बॅटर, चला सलामीचे बॅटर पाठवायचे आहेत, लवकर यायचं आहे, थोडासा विलंब होतोय, आपणास विनंती असेल. नक्कीच पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी माझ्याकडे लक्ष द्यायचं आहे. संजय नारायण मासिये, मस्कत दुबई म्हणजेच दुबईवरून लाईव्ह मॅच देखील पाहत आहेत आणि दुबईवरून या स्पर्धेला शुभेच्छा आल्या आहेत. त्यांचं देखील या स्पर्धेला विशेष सहकार्य लाभलं आहे. खरोखरच शब्दसुमनाने त्यांचं सुद्धा अभिनंदन करूया आणि जाऊया मॅचच्या दिशेने. चला या मॅचमध्ये जो संघ जिंकेल तो भार्गवराम क्रिकेट क्लब देऊळवाडी यांच्यासमोर पुढच्या मॅचमध्ये खेळताना दिसेल. चला जाऊया मॅचच्या आतमध्ये, मैदानाच्या आतमध्ये. चला नक्कीच दुसऱ्या इनिंगला सुरुवात होते. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही, हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही, नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही. म्हणून भरभरून जगा, सर्वांशी प्रेमाने वागा. आयुष्य नावाचा चित्रपट पुन्हा लागणार नाही, आयुष्य नावाचा चित्रपट पुन्हा लागणार नाही. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. पहिला चेंडू अगदी नक्कीच आपण जर पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती सुरुवात तर चांगली करतोय आशिष आहे. जसं मी सांगितल्याप्रमाणे एक ऑलराऊंडर खेळाडू आहे, परफेक्ट ऑलराऊंडर, राजापूर तालुक्यातील एक मोठं नाव. निखिल सकपाळला देखील आपण पाहतोय नॉन स्ट्राईकला, स्ट्राईक एंडवरती सौरवला आपण पाहतोय. नक्कीच अगदी ज्याला क्रिकेट मंत्र ब्रह्मास्त्र असा चेंडू म्हणजेच यॉर्कर पद्धतीचा सबमरीन डिलिव्हरी ज्याला म्हटलं जातं असा चेंडू हाताळला गेला आणि या चेंडूवरती मात्र संघाचा श्रीगणेश झालाय. संघाचं खातं या ठिकाणी ओपन केलं गेलंय आणि नक्कीच ही मॅच शेवटपर्यंत चांगली होईल, कारण का दोन्ही संघ नामवंत आहेत, मोठे आहेत. पुन्हा एकदा चेंडू आशिषकडे अनुभव आहे आणि अनुभव कुठेतरी पणाला लावतोय आणि नक्कीच एक आत्मविश्वास कुठेतरी भरणारी गोलंदाजी. आत्मविश्वास का महत्त्वाचा असतो, जसं आपण सांगितल्याप्रमाणे हैदराबादमध्ये एक सामना झाला ऑस्ट्रेलिया आणि इंडिया, त्याच्यामध्ये ब्रॅड हॉगने सचिनची विकेट घेतली आणि मॅच संपल्यानंतर तो खेळाडू सचिनकडे आला आणि काय म्हणाला, सर मेरे जिंदगी का आज बहुत बड़ा दिन है, तो मेरे को ऑटोग्राफ दे दो. सचिन ने काय सांगितलं, इसके बाद ये दिन जिंदगी में तुम्हारे कभी नहीं आएगा. त्याच्यानंतर 36 किंवा 37 वेळा पुन्हा एकदा ब्रॅड हॉग आणि सचिन समोरासमोर आले, परंतु एकही वेळेला त्याचा तो विकेट घेऊ शकला नाही. याला म्हणतात आत्मविश्वास. चला मैदानाच्या आतमध्ये चांगली गोलंदाजी होते. चला ऑफिशियल पंच जे आहेत त्याने निर्णय दिलेला फायनल डिसिजन असेल. फटका तर चांगला सजवलाय, देवा त्या ठिकाणी आहे. पहिल्या विकेटचं पतन होतंय का, गॉन.
त्यामुळे असं होतंय. नक्कीच जे चांगलं आहे ते घ्यायचं आहे आणि जे काही कमी असेल ते तुम्ही आम्हाला सांगायचं आहे. वैभव दादा नक्कीच एक चांगल्या पद्धतीची गोलंदाजी, चांगली बॅटिंग केल्याच्या नंतर चांगली गोलंदाजी होताना दिसते. धावा बनवायचे ते 54, आतापर्यंत 4 पर्यंत मजल मारले आहे. आपण या ठिकाणी पाहतोय चांगली गोलंदाजी, काय फटका सजवलाय. शेवट या षटकाचा चांगला करतोय. फाईन लेगच्या डोक्यावरून पाठवलंय. 6 धावेसाठी षटकार. पहिल्याच 5 चेंडूमध्ये फक्त मला वाटतं 4 धावा खर्च केल्या होत्या, परंतु शेवटचा चेंडू खराब, म्हणजेच कुठेतरी कपिल देव निकन हॅलो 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 धन्यवाद नरू कामतेकर, म्हणजे आमचे छोटे बंधू. हॅलो. आणि एक लाईव्ह कॉमेंट्रीची मजा या आवाजातून नक्कीच सर्वांना घेता येते आणि आनंद घेता येतो. बघा, काल पूर्ण दिवस ट्रॅव्हल केल्यानंतर दिवसभर काम करून नंतर 10 तास 12 तास प्रवास करून उभ्याने प्रवास करून जराही झोपताना 1 तास पण झोपले नाही आहेत. आणि या परिस्थितीतून सुद्धा मंडळाकडून कुठलीही अपेक्षा न करता मंडळाकडून कुठलीही अपेक्षा न करता आज नरेंद्र कामतेकर या आपल्या भावाने आपल्या मंडळासाठी इथे विशेष सहकार्य केले आहे. नंतर काही कॉमेंटेटर असू दे की कुठलाही प्रोफेशनल पंच असू दे, खेळाडू असू दे, आजकाल क्रिकेटमध्ये काय मानधन देतो त्याच्यावरती सर्व अवलंबून असतं. आणि गच्चा गोलंदाजी म्हणावी लागेल. अतिरिक्त धावा या 1 धावा. हॅलो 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 हाय कॉन्डेस घेतलं कॉन्डेस. हॅलो. या अतिरिक्त धावेने धावसंख्या वाढते. ती धावसंख्या झाली ती 12. नरेंद्र कामतेकर बोल. हॅलो. बघा, पूर्ण संघ मगाशी सामना झाला, त्या सामन्यामध्ये पुरे 8 ओव्हर हा खेळाडू उभा होता आणि या खेळाडूने पूर्ण संघाला चेअरअप केला. पुन्हा एकदा गचाळ गोलंदाजी म्हणावी लागेल ती विशाळकडून. थोडंसं अंग मेहनत करावी लागेल, कारण अवांतर धावेने धावसंख्या या 2 धावांनी धावसंख्या होते ती 14. बघा, चांगलं गोलंदाजी केली होती पहिल्या षटकामध्ये आशिष मालवणकर याने, आणि त्याचा सूर पकडून विशालने गोलंदाजी करावी, कारण सामना थोडासा लांब असला तरी पण तो चांगली गोलंदाजी आपल्या संघाला नक्कीच विजय करून देईल. आणि पुन्हा एकदा नरेंद्र कामतेकरसाठी या मंडळाकडून आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. बघा, कुठलेही मानधन देता आज स्वतःचं तब्येतीचा प्रॉब्लेम असताना सुद्धा, म्हणजे दिवसभर रात्रभर झोपले पण शकले नाहीत, आणि आपल्या या मंडळासाठी फक्त एक अनाऊन्समेंटवरती नरेंद्र कामतेकर आपले इथे येऊन बसलेत आणि आपल्या मंडळाला सहकार्य करतात. धन्यवाद नरू, धन्यवाद भावा. नक्कीच जास्त काही अपेक्षा नाही. तुमचे सर्वांचे आशीर्वाद आमच्यासाठी खूप मोठे असतील. आज एक संधी निर्माण झाली, कारण का 7व्या पर्वामध्ये असताना कुठेतरी भेट झाली. माझी टीम देखील खेळते, याचा देखील अभिनंदन आहे. आणि एवढी मोठी स्पर्धा जी चांगलं आहे ना, ती वैभवदादा म्हटलंच पाहिजे. माझी देखील चांगल्या होत आहेत. आणि नक्कीच 7 वर्ष आयोजन करणे म्हणजे सोपी गोष्ट नसते, आपण देखील पाहिलंय. आणि राजापूर ही क्रिकेटची पंढरी काय आहे, मी मोठेपणा सांगत नाहीये. माझी देखील टुर्नामेंट आहे. आम्ही फक्त माझ्या टुर्नामेंटला अजून 2 महिने 5 दिवस आहे, परंतु 2 तासामध्ये आम्ही 20 टीम ठेवल्यात, परंतु राजापूरच्या फक्त 22 टीम झाल्यात. म्हणून राजापूर ही आपल्या क्रिकेटची पंढरी आहे. नक्कीच पंढरी आहे. आणि हा खणखणीत मला वाटतं षटकार, पंचांचा इशारा षटकार
गोलंदाज आहे, परंतु थोडासा सूर त्याला अजून गवसत नाहीये. विशालचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा बॅट खाली चेंडू होता आणि आशिष येतोय बॅट खाली, परंतु गचा क्षेत्ररक्षण आशिष कडून आणि ही अपेक्षा नव्हती संघाला आशिष कडून आणि दोन चेंडूवरती दोन मोठे प्रहार, ज्या फटक्यांची आवश्यकता आहे. जो सलामीला आलेला बॅटर आहे आणि सलामीचा बॅटर म्हटलं तर मोठी जबाबदारी असते. तो जबाबदारीचा खेळ त्याच्या माध्यमातून मैदानात होतोय. धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचले 25. पुन्हा एकदा कुठेतरी वैभव दादा दोन चेंडूवरती मोठे फटके आले. त्याच्यानंतर मला चांगल्या चेंडूला सन्मान द्यायचा आहे. पुन्हा एकदा खराब क्रीडा होतोय. 2 धावा मात्र मिळतील. नक्कीच खराब क्षेत्ररक्षणाचा फायदा मिळतो तो आडिवरी संघाला आणि 2 धावांनी धावसंख्या वाढते ती 27. बघा धावसंख्या 2 षटकामध्ये चालू 2 षटक चालू असताना 27 धावा झाल्यात. दोन्ही संघ मातंबर आहेत, दोन्ही संघामध्ये अष्टपैलू खेळाडू आहेत. मी नरू भावाकडे पुन्हा एकदा वळतो की NK ट्रॉफी ही स्वतः वैयक्तिक आयोजित करणारा हा पहिला मला वाटतं कॉमेंटेटर असावा या पंचकोशी या राजापूर तालुक्यामध्ये. कारण वैयक्तिक आयोजन करताना किती प्रॉब्लेम येतात, किती टेन्शन असतं आयोजनाचं. स्पॉन्सर पण बघावे लागतात आणि मंडळ असेल तर 4 ठिकाणी ओळख असते, 4 लोकांची ओळख असते आणि त्याच्यातून आपल्याला नक्की स्पॉन्सर मिळतो आणि त्याची आमच्या मंडळामध्ये आम्हाला माहिती आहे, कारण आमचे मंडळ पण तसेच त्या पद्धतीचे तगडं मंडळ आहे. परंतु एकट्याने वैयक्तिक कुठलाही कार्यक्रम करताना किती त्रास होतो हे मला पण अनुभव आहे. पुन्हा एकदा चांगलं गोलंदाजी म्हणावे लागेल, तो चांगला कमबॅक म्हणावा लागेल तो विशाल कडू आणि षटक संपलंय. षटकाकडे 2 षटकाकडे धावसंख्या झाली ती 28. आपल्याला चौकोनचा पाठलाग करायचा आहे. आतापर्यंत 2 षटकामध्ये 28 पर्यंत मजल मारले आणि एक बहारदार खेळ आपण जर पाहिलं तर सौरभच्या माध्यमातून होताना ही मॅच मी सांगतोय कारण का दोन्ही संघातील खेळाडूंना आपण पाहिलंय कित्येक वेळा. तुम्ही तर थोडस जास्तच पाहिले, माझी बेट थोडीशी कमी झाली आहे आणि नक्कीच दमखम दाखवले आतापर्यंत. ही देखील मॅच शेवटच्या क्षणापर्यंत नक्कीच जाईल. बारा चेंडू आणि 26 धावांची गरज. बघा जेवढे स्कोर झाले तेवढे डबल स्कोर आपल्याला परत करायचा आहे 2 ओव्हरमध्ये. जसं 2 षटक आपण खेळलोय 27 धावा झाल्यात, परंतु उर्वरित 12 चेंडूमध्ये 28 धावा झाल्यात आणि 26 धावांची गरज आहे 12 चेंडूमध्ये. आणि हा सामना शेवटच्या चेंडूपर्यंत नक्की जाईल. काय वाटतं नरेंद्र भाऊ, काय वाटतं की हा शेवटच्यापर्यंत सामना जाईल, नक्कीच रंगत येईल या सामन्यामध्ये? नक्कीच सौरभ हा बॅटर जर मैदानामध्ये मी सांगू शकतो, हा बॅटर जर राहिला ना तर मॅच घेऊन जाऊ शकतो. कारण का जसं मी पाहिलं बॅटिंग करण्यात आपलो किंवा आपण जेव्हा एखादा बॅटरला तुला देखील माहिती आहे, आपण जेव्हा स्टान्स वगैरे बघतो तेव्हा आपल्याला माहित पडतं की हा बॅटर काय करू शकतो. परंतु समोर सुद्धा चांगली गोलंदाजी आहे. आपण दोघांकडे अजून देखील सामना आहे. नक्कीच आता हा गोलंदाज आहे, हाही एक अनुभवी गोलंदाज आहे आणि त्याच्याकडे पण चांगले चेंडू हाताळायची पद्धत आहे आणि नक्कीच आपल्या संघाला विजयापर्यंत नेण्याचा प्रयत्न करेल. आणि सौरभ बघा, सौरभचा टास्क बघा, जसं नरेंद्र बोलला तू की टास्क बदल्यानंतर समजतं बॅट्समन कुठपर्यंत जाऊ शकतो, कुठपर्यंत षटका मारू शकतो. पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू बघा, काय चेंडू हाताळलाय, जबरदस्त निर्धाव चेंडू टाकलाय. काय बोलशील या चेंडू बद्दल? नक्कीच कुठेतरी चेंडू एंट्रीच्या डोक्यावरून मला वाटतं लॉंग ऑफच्या दिशेने मारायचं होतं, परंतु प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाहीये. आपण जर पाहिलं डावखोऱ्या तसं गोलंदाजी करतोय, या विकेटवरती त्याला बेनिफिट नक्की असेल. कारण का चेंडू जसा डिलिव्हर होतो ना तसं कुठेतरी बाहेरच्या दिशेने गेला. नक्कीच बाहेरचा चेंडू काढण्यामध्ये पण तो यशस्वी झालाय, कारण त्याच्यामध्ये क्षमता आहे चेंडू वळवण्याची. आणि पुन्हा एकदा बघा, पुन्हा एकदा त्याच लेनचा चेंडू टाकला होता आणि 1 धाव, छोटी धाव घेतली, परंतु या 1 धावेने धावसंख्या होते ती 29. अजूनही 25 धावांची गरज, 10 चेंडू आणि 25 धावांची गरज. काय बोलशील नरेंद्र? नक्कीच वैभवजी, आपण जर सांगायचं झालं तर अमर आहे. पहिल्या चेंडू निर्धाव आपण जर क्रिकेटमध्ये पाहिलं तर आपण किती विकेट घेतल्या ह्याला आपण महत्व देतो, पण माझ्यासारखं प्रामाणिक मध्ये आहे तू किती निर्धाव चेंडू टाकले ह्याला महत्व द्यायचं असतं. नक्कीच निर्धाव चेंडूला महत्व काय, तर आता कमी षटकांचे सामने चालू झालेत आणि या कमी षटकांमध्ये 1 चेंडू तरी निर्धाव गेला तरी मोठा फरक पडतो. आणि त्याच्यासाठी म्हणूनच आपण बोलतो की विकेटपेक्षा
विकेटला जेवढं महत्व आहे तेवढं निर्धाव चेंडूला पण महत्व आहे, कारण जेवढे निर्धाव चेंडू निघतील तेवढे षटकार चौकार वाजतील, तेवढं स्कोअर कमी राहील आणि सामन्यामध्ये थोडीशी रंगत येते, थोडंसं सामना कलटणी घेण्यामध्ये यशस्वी होतो. नरेंद्र, काय गोलंदाजी म्हणशील, काय गोलंदाजी करतोय? 3 चेंडू टाकले आतापर्यंत. लाजवाब गोलंदाजी. नक्कीच जसं मी सांगितल्याप्रमाणे या विकेटवरती मी हेरले, जो डावकर हाताचा गोलंदाज आहे त्याला बेनिफिट आहे, कारण का आपण जर पाहिलं चेंडू पडतोय थोडासा कट होतोय, जरी एज लागला ना चेंडू पॉइंट किंवा थोड्या वेळाने नक्कीच पॉइंट मध्ये, कारण पॉइंट तसं क्षेत्ररक्षण सजवलं आहे, पॉइंट आहे. मला वाटतं इथे स्लिप तसं काही गरज नाही आहे कारण डिक्लेअर बॉक्स असल्यामुळे, परंतु गोलंदाजी धावसंख्या झाली ती 30, अजूनही 8 चेंडू आणि 24 धावांची गरज. बघा सामना कुठे येतोय, बघा जबरदस्त फटका सजवला आणि बघा किती लांब लटक षटकार मारलाय तो, लांब षटकार असा खणखणी षटकार गरज होती या षटकाराची. नरेंद्र कामतेकर या षटकारावरून काय बोलशील? सामना फटका तर लाजवाब मारलाय, कुठेतरी असं म्हणतात ना की जागा बनवून मारला, चेंडू चांगला होता, जागा बनवून मारलाय, कारण का या फटका या चेंडूवरती येणं वैभवला महत्वाचं होतं. नक्कीच पहिल्या 4 चेंडूवरती गोलंदाजाचा बोलबाला राहिलाय. नक्कीच बोलबाला थोडीशी लेंथ त्याने पुढे घेतली, कारण लेंथ खेचल्यामुळे थोडासा बॅटच्या जवळ चेंडू गेला, कारण पहिल्याचा लेंथ होता बॉलिंगचा थोडासा मागे होता आणि बरोबर सेंटरवरून तो बॉल फिरवत होता, परंतु आता थोडीशी लेंथ चुकल्यामुळे डायरेक्ट बॅटच्या लेवलला आला बॉल आणि काय खेचलाय षटकार खणखणीत. पुढचा चेंडू पुन्हा एकदा शॉर्ट पिचचा चेंडू होता, बघूया किती निघतात ते. मला वाटतं डिक्लेअर बॉक्स मध्ये पंचांचा इशारा, 1 धावा. ओव्हर षटक संपलाय. थोडासा नाराज असेल वैभवदादा, कारण का हाफ ट्रॅकर चेंडू होता, थोडासा स्क्वेअरिश झाला असता तर 4 धावा झाल्या असत्या, 37 होताना दिसत नाहीये. धावसंख्या 37, 6 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता, म्हणजे कंपल्सरी 17 धावा आहेत आणि 3 म्हणजे 6 चेंडू मध्ये 3 षटकार मारायचे. नरेंद्र कामतेकर होऊ शकतं का हे टार्गेट? काय बोलशील? जोपर्यंत उच्च टार्गेट शेवटच्या क्षणापर्यंत विजयाची गॅरंटी देत नाही. नक्कीच आपण 6 चेंडू मध्ये एक पनवेल मध्ये टुर्नामेंट झाली होती, पिसेकर बंधूची नितू माईने ते षटक हाताळलं होतं, एक धाव दिली नव्हती आणि आपण असं देखील पाहिले की 6 चेंडूवरती 30 देखील भरपूर वेळ झाल्यात. त्यामुळे जोपर्यंत हे 6 चेंडू होत नाही तोपर्यंत कुठचंच भाकीत किंवा कुठचंच गणित आपण सांगू शकत नाहीये. भार्गवराम क्रिकेट क्लब देऊळवाडी आपण सज्ज राहायचंय. या संघामध्ये जो संघ विजयी होईल त्यांच्यासोबत तुमचा सामना असेल आणि नक्कीच ही मॅच मी जसं सांगितल्याप्रमाणे शेवटच्या चेंडूपर्यंत नक्कीच आहे आणि पहिले 2 चेंडू वैभवदादा काय सांगशील निर्णायक असतील? निर्णायक नक्की. जर 2 पहिल्या चेंडूवरती जर मोठा फटका आला तर सामन्यामध्ये कुठेतरी आडीवरे बाजी मारू शकतो, परंतु 1-2 धावा निघाल्या तर थोडासा सामना आडीवरे संघापासून लांब जाऊ शकतो. पाहूया, कारण जो बॅटिंगचा फ्लो असणारा बॅट्समन सौरभ तो आज नॉन स्ट्राईकला आणि त्याला स्ट्राईक मिळणं गरजेचं आहे. तर मला वाटतं पाहूया सौरभ आपल्या सामन्या संघासाठी काय योगदान देत होते. 17 धावा पाहिजेत 6 चेंडूमध्ये आणि बोलल्याप्रमाणे या शेवटच्या षटकामध्ये 30 धावा पण झालेल्या आहेत, कधी कधी 1 धाव पण होऊ शकल्या. त्याचं उदाहरण आपलं उत्तम उदाहरण आहे ते आत्ताचं हल्लीचंच पनवेलच्या टुर्नामेंटचं, जे 1 धाव दिली नाही. आणि पाहूया आपल्या 17 धावांची गरज असताना इथे सुंदर मारला चेंडू, उंच मारला चेंडू. बघूया, मला वाटतं हा झेल होऊ शकतो आणि झेल बाद. स्ट्राईक देणं गरजेचं होतं सौरभला, परंतु मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये आपल्या संघाला कुठेतरी खाईमध्ये घेऊन गेलाय, तो कुठेतरी दरीमध्ये ढकलून दिलाय असं झालंय संघाला. कारण हा फटका मारायची गरज नव्हती, त्याला फक्त पुढचे 5 चेंडू सौरभला खेळायला द्यायचे होते, परंतु थोडंसं ताळमेळ किंवा दिसला नाही आपल्या संघामध्ये. नक्कीच आपण जर पाहिलं ना तर सौरभ सलामीला आलेला बॅटर आहे. नक्कीच मी जसं सांगितल्याप्रमाणे तो 12 चेंडू जर खेळला किंवा 6 चेंडू खेळला तर तो नक्कीच मोठे फटके मारू शकतो, परंतु त्याने कुठेतरी मागच्या चेंडूवरती चुकी केली, परंतु चेंडू डिक्लेरेशन झोन मध्ये गेला. बरोबर, तो स्ट्राईक मिळू शकली नाहीये, परंतु पहिल्या चेंडूवरती कुठेतरी दमखम दाखवला पाहिजे होता, प्रामाणिकपणा दाखवला पाहिजे होता, परंतु असं काही होताना दिसत नाहीये. पहिल्या चेंडूवरती विकेटचं पतन होतोय. न्यू बॅटर कसा खेळ करतोय. 5 चेंडू 17 धावा, 17 धावा 5 चेंडू. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी 2025 पर्व 7वे. तुम्हा सर्वांचा लाडका खेळ म्हणजे क्रिकेट, ज्या खेळाने आपल्याला तुम्हा सर्वांना वेळ लावलं नक्कीच, आणि एक चांगली मॅच तुम्हा सर्वांच्या साक्षीला.
बघा काय फटका सजवलाय, काय फटका सजवलाय नरेंद्र. बघा काय ऑफ कट म्हणजे डोक्यावरून जो मला पॉईंटच्या डोक्यावरून मारून मला वाटतं साईडनं बॉल गेलाय पॉईंटच्या, आणि जो खणखणीत चौकार मारलाय आणि या चौकाराने नक्कीच सामन्याचं पारडं इथे फिरलेलं दिसतंय. कारण कुठेतरी हा फटका येणं गरजेचं होतं, परंतु स्ट्राईक अजूनही सौरभला मिळणं गरजेचं आहे. कारण त्याच्याकडे थोडा एक्सपिरियन्स आहे आणि त्याच्याकडे ती बॅट लागलेली आहे, म्हणजे त्याचा जो फ्लो आहे बॅटचा खेळायचा तो नक्कीच सौरभकडे आहे. परंतु आलेला नवीन बॅटर ही काही कमी नाही, त्यांनी पहिल्या चेंडूत आपले इरादे स्पष्ट केलेत. काय बोलशील याचे फटक्याबद्दल? नक्कीच आले आले इरादे स्पष्ट केलेत, परंतु कुठेतरी नॉन स्ट्राईकला जर पाहिलं तरी मोठा बॅटर आहे, परंतु स्वतःमध्ये माझ्यामध्ये देखील मॅच जिंकवण्याची दमखम आहे. मी सुद्धा माझ्या गावासाठी माझ्या गावाचं टी शर्ट परिधान करून काम खेळतोय. पुन्हा एकदा मॅच घेत या ठिकाणी तुम्ही तोच प्रयत्न वारंवार केला, त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. परंतु मी एक आवर्जून सांगेन वाक्य, जर तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील ना तर यशाला सुद्धा त्याच्यासमोर एक दिवस झुकावंच लागतं. 3 चेंडू वैभवदादा 12 धावांची आवश्यकता. 3 चेंडू 12 धावा म्हणजे कंपल्सरी 2 सिक्सर मारायचे किंवा 3 चौकार मारायचे 3 चेंडू मध्ये. आणि पुन्हा एकदा चांगला चेंडू हाताळला आणि मला वाटतं 1 धाव आणि 1च धाव घेतली जाईल, कारण 2 चेंडूवरती 2 षटकार. सौरभ मध्ये ती कॅपॅसिटी आहे नरेंद्र, परंतु थोडंसं प्रेशर दिसतं त्याच्या चेहऱ्यावरती. कारण अगोदरचे 4 चेंडू त्याला स्ट्राईक मिळाले नाही, कारण 4 चेंडूमध्ये स्ट्राईक मिळायचं नक्कीच त्याने थोडंसं म्हणजे आपला जो सामन्याचं थोडंसं चित्र वेगळं केलं असतं. परंतु सौरभ हाही काय कमी इरादे घेऊन आलेला नाहीये, त्याला पण सामना जिंकून द्यायचा आहे. आणि नरेंद्र या 2 चेंडूवरती 2 षटकार येतील काय? नक्कीच काय मॅच पाहायला भेटली. मी सांगितलं सुरुवातीला की दोन्ही संघ शेवटपर्यंत हार मानणार नाहीयेत, असे खेळाडू त्यांच्यामध्ये आहेत. 2 चेंडू 12 धावा 12 धावा 2 चेंडू माफ करा 11. या ठिकाणी वैभवदादा काय करते बघा, अवांतर धाव. मागच्या 2 चेंडूवरती 2 षटकार पाहिजे होते, 1 धाव कमी झाली म्हणजे 1 चौकार आणि 1 षटकार. क्षमता आहे मोठे फटके मारण्याचे, काय सांगते? नक्कीच क्षमता तर आहे, परंतु गोलंदाजी तेवढा टिचून गोलंदाजी करतो. त्यांनी जी लेंथ पकडली आहे तिथून षटकार मारणं तेवढंसं अवघड आहे बॅट्समनला. परंतु बघा मॅच करो या मरोची असल्यामुळे षटकार मारणं कंपल्सरी गरजेचं आहे आणि बॉलरही तितकाच तगडा आहे. पाहूया कोण आपली लढत जिंकणार. फुलटा चेंडूचा फायदा उचलला आणि षटकार. मला वाटतं षटकार. बघा काय चेंडू सजवलाय, काय फटका मारलाय, काय बोल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्व प्रेक्षकाकडून, खेळाडूंकडून, या मंडळाकडून. एक मिनिट, पंचाने आपला निर्णय सांगायचा आहे. षटकार आहे. मंडळ निर्णय आपला काय आहे? नक्कीच पंचांनी जरा डिस्कस करायचं मंडळाकडे जरा थोडंसं, कारण हा सामना थोडासा ह्याचा आहे. फक्त पंच आणि फक्त मंडळाचे अध्यक्ष किंवा रवी पळसमकर, निलेश धुमाळ यांनी जरा किती द्यायचं. कालचा जर नियम असेल तो त्यांना सांगायचा आहे आणि पटकन डिक्लेअर करायचा आहे, वेळ नाही घालवायचा आहे, कारण सामना रंगलेला आहे. जो निर्णय असेल तो स्पष्ट सांगायचा पटकन. हां तीच कन्फर्म करा जरा. षटकार असेल, आशिष मालवणकर याचं देखील कौतुक झालं पाहिजे. नक्कीच त्याने देखील सांगितलं चेंडू वायरला लागला पण चेंडू सीमारेषेच्या बाहेर गेला, काय झालं पाहिजे. आणि नक्कीच वैभवदादा काल देखील असं एक झालं होतं, परंतु ते चेंडू आतमध्ये पडला, ते धावा काढल्यात, त्यावेळी चेंडू बाहेर गेला म्हणून षटकार असेल. चला मॅच 1 चेंडू कंपल्सरी 4 धावांची आवश्यकता. काय मॅच रंगते राजापूर चॅम्पियन ट्रॉफी मध्ये दुसऱ्या दिवसाची एक पाहिली
नक्कीच महत्वपूर्ण मॅच, कारण दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. आणि बघा 17 रन पाहिजे होते 6 चेंडूवरती, 4 चेंडूवरती फक्त 6 धावा निघाल्या होत्या. त्याच्यानंतर 2 चेंडूवरती 11 धावा पाहिजे होत्या. 11 वरून आत्ता बघा काय समीकरण आले ते 1 चेंडू आणि 4 धावा. नक्कीच सौरभमध्ये ती कॅपॅसिटी आहे. त्याचप्रमाणे बॉलरही चांगला आहे. चला वेळ घ्यायचा नाहीये, मॅच चालू ठेवायची, मॅच ऑन ठेवायची आहे. पंच मॅच ऑन ठेवायची आहे. चला 1 चेंडू आणि 4 धावा. काय मॅच रंगते, कारण का कुठे आतापर्यंत 34 धावांची नाबाद इनिंग खेळून मैदानाच्या आतमध्ये एक बहारदार इनिंग त्याच्या माध्यमातून राहिले, परंतु हा एक चेंडू निर्णायक असेल. नक्कीच त्या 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 खेळीची जर चीज व्हायचं असेल, त्याचं खरोखर सोनं व्हायचं असेल, तर सौरभला या चेंडूवरती चौकार किंवा षटकार मारावाच लागेल, तरच त्या खेळीचं सोनं होईल किंवा त्या खेळीचं कुठेतरी श्रम केल्याचा त्याचा फायदा होईल. आणि बॉलरही थोडासा संभ्रमात पडलाय की काय झालं, 4 चेंडूवरती फक्त मी 6 धावा दिल्या होत्या आणि पुढच्या चेंडूवरती माझं काय होतंय असं की मी मॅच मला गमवावी लागते का. नक्कीच या दोन्ही याच्यामध्ये, कारण बॉलर की बॅट्समन ह्या लढाई जिंकणार हे पाहूया आता. नक्कीच वैभवदादा, सुरुवात तर त्याने चांगली केली, मधल्या काळामध्ये देखील चांगली बॅटिंग राहिली, परंतु शेवटचा एक चेंडू तुम्ही सुरुवात कशी करताय याला महत्व नाही आहे मॅचच्या आतमध्ये, तुम्ही शेवट कसा करताय हे महत्वाचं आहे. चला थोडासा विलंब होतोय मित्रांनो. चला शेवटचा चेंडू, एक मिनिट. ओके चला पुन्हा एकदा मैदानामध्ये तयार. 1 चेंडू आणि 4 धावा. चौकार की षटकार की डॉट बॉल की विकेट. आणि काय फटका मारलाय बघा, आणि कुठली मॅच कुठे जिंकून दिली या सौरभने. जरा आमच्याकडून देखील शुभेच्छा असतील. मी देखील थोड्या वेळापुरती तुम्हा सर्वांची रजा घेतोय. धन्यवाद. धन्यवाद नरू बाबा. खरोखरच नरेंद्र कामतेकर साठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या सामन्यामध्ये खरी रंगत आणली ती या नरेंद्र कामतेकरच्या आवाजाने, आणि खरोखर सामना जिंकला. कारण तू शेवटचे 2 चेंडू हाताळले, फुलटॉस चेंडू हाताळली, ही चांगल्या बॉलरची लक्षण नव्हती आणि त्याचा फायदा हा आडिवर संघ झाला आणि मोठा सामना गमावा लागला. कारण 17 रन थोडं इथं चेस करणं शेवटच्या ओव्हरला थोडंसं मध्ये कठीण होतं, परंतु बॉलरने ते करून दाखवलं की फुलटॉस शेवटचे 2 चेंडू देऊन, कारण 2 चेंडू फुलटॉस टाकले तर ते षटकार किंवा चौकार जाणारच होता. देवाबाईन थोडंसं नाराज दिसतोय. होतं संघामध्ये, अशा गेममध्ये होत राहतं, परंतु सामना स्वतःहून दिल्यानंतर काय दुःख होतं ना, ते आज संघाला या जाणवलं असेल कदाचित. कारण शेवटच्या चेंडूमध्ये 11 धावा पाहिजे 2 चेंडूमध्ये आणि 2 षटकार पाहिजे होते कंपल्सरी.
पारितोषिक माझ्याकडे स्वतःकडे आलंय ते आपण घ्यायचंय. चांगला खेळ राहिला मित्रा, शुभेच्छा असतील. हॅलो, सौरभने इथे यायचं. थोडं जबरदस्त खेळ केला, चांगला खेळ केला आणि आपल्या संघाला चांगलं यश मिळवून दिलं. तुला पुढच्या वाटचालीसाठी, क्रिकेट मॅच वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. असं आपल्या राजापूरमधले क्रिकेटर आहेत की जे रूपाला येत आहेत आणि मला वाटतं सौरभ हाही त्यातला एक खेळाडू असावा. मॅन ऑफ द मॅच आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि या टुर्नामेंटचे एक सर्व म्हणता येईल की आणि वन मॅन शो आज केलाय तो रवी पळसमकर याने. आणि ही स्पर्धा आज यशस्वी पार पाडण्यामध्ये ज्यांचा हात, मोलाचा जो मोठा हात आहे तो रवी पळसमकर. तर या रवी पळसमकरच्या हातून सामनावीरचा पुरस्कार दिला तो सौरभ गावकर. जरा जोरदार आवाज आहे सौरभसाठी. बघा, हा सामना फायनलपेक्षा कमी नव्हता, कारण निखिल पण आहे एक माझा जुना मित्र आणि क्रिकेटचा वेड. बघा किती त्यांनी सांगितलं मला होतं की मला वाटतं क्रिकेट सोडतोय, मला जमत नाही कामामुळे, किती काय काय बहाणे सांगितले असतील आतापर्यंत, परंतु निखिल काय क्रिकेट सोडायला तयार नाही आहे आणि आयुष इलेवन पण सोडायला तयार नाही आहे. धन्यवाद सौरभ, तुला खूप खूप शुभेच्छा. यापूर्वी सामना आहे तो BCC देऊळवाडी. हाही सामना एक मोठा सामना होणार आहे नक्कीच, कारण दोन्ही संघ मातंबर आहेत, BCC देऊळवाडी आणि आयुष इलेवन. आयुष इलेवनचे मालक आले असतील तर त्यांनी मला वाटतं पहिल्यांदा असं झालं असावं कदाचित की आयुष इलेवनचे मालक मैदानामध्ये उपस्थित नाही आहेत. थोडंसं मला पण थोडंसं आश्चर्य झालं, कारण पहिल्यांदा असं मला वाटतं या 10-15 वर्षामध्ये पहिल्यांदा असं झालं असेल की मालक उपस्थित नाही आहेत त्यांचे आयुष इलेवनचे. काय बोलले रे, काय बोलले? चला सामना चालू करायचा. पंच एक जबरदस्त कामगिरी पार पडताना येते आणि आता बघा एक कठीण डिसिजन होतं. भले वय छोटं आहे, अनुभव थोडासा कमी असला तरी पण डिसिजन काय परफेक्ट नाही असतं. तर या दोन्ही पंचांनी दाखवून दिलं. पंचांचे मला नावं माहीत नाही आहेत कदाचित, कारण मी आज आलोय, कारण काल आलो असतो तर नक्की त्यांची थोडी पूर्ण माहिती मिळाली असते मला. तर तुमची नावं सांगायची आहेत आणि गावाचं नाव सांगायचं आहे. रावारे, विक्रम जाधव, यादव ओझरगाव आणि पल्लव आगरे. बघा नाव पण छान आहे पल्लव. मला वाटतं गावाचं नाव गावारे लांजा. बघा दोन्ही खेळाडू मला वाटतं क्रिकेटरच असावेत, कारण त्याच्या शूजवर मला वाटते. आणि त्यांनी आता जर डिसिजन जे हँडल केलं, हे असे डिसिजन हँडल करताना खरं म्हणजे एक कस लागतो पंचांचा, आणि त्यांनी तो व्यवस्थित एक डिसिजन दिलं आणि मंडळाने त्याला व्यवस्थित सहकार्य केलं. बघा मंडळ व्यवस्थित असेल, सहकार्य व्यवस्थित असेल तर पंचही चांगले काम पार पाडतात आणि त्याचं उत्तम उदाहरण आज आपल्याला इथे बघायला मिळालं. आणि खरोखरच मंडळाचं पण अभिनंदन. आणि बघा लाईव्ह टुर्नामेंट पाहण्यासाठी लोकांनी आज यूट्यूबवरती गर्दी केलेली आहे, कारण राजापूर चॅम्पियन ट्रॉफी म्हटलं की ते पर्व असतं. तर 9,000 प्लस म्हणजे 10,000च्या आसपास, 10,000च्या आसपास प्रेक्षकांनी आज लाईव्ह प्रेक्षेपण बघितलेले आहे. तर मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो रत्नागिरी स्पोर्ट्स यूट्यूब चॅनलचं, कारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही स्पर्धा थोडीशी उणीव होती, परंतु आज त्यांनी ती उणीव भरून काढली आणि आज क्लिअरिटी बघा, त्यांचं प्रेक्षेपण बघा खूप चांगलं होतंय. तर असं चुकातून कुठे म्हणजे काय आपल्यामध्ये कमीपणा होतो त्याच्यातून बदल करून माणसाने किंवा त्याच्या कामामध्ये जर बदल केला तर नक्कीच आज त्यांचं पण पुढे काम वाढेल. आणि हे मंडळ असं आहे की नक्की त्या चॅनलला कुठेतरी सहकार्य केलं. चला पंचांनी सामना चालू करायचा आहे. फिल्डिंग लावायची आयुष इलेवन. चला आयुष इलेवन पहिला सामना जो पाहिला आयुष इलेवनचा आणि BCCचा पण, दोघांनी अटीतटीच्या सामन्यामध्ये विजयश्री संपादित केला होता.
आणि पुन्हा एकदा आता ही लाईव्ह प्रेक्षेपण चालू असताना कमीत कमी मला वाटतं लाईव्हमध्ये आई शेलवांची शिस्त पण पाहायला मिळते. कारण आपण मगाशी सांगितलं होतं कॉमेंट्री करताना की प्रत्येकाने एक लाईनमध्ये यायचं आहे, जाताना हस्तांदोलन करायचं आहे, सामना कोणी जिंकू दे हरू दे, पण आपला जो एक शिस्त ठेवायची आहे क्रिकेटमध्ये, ही शिस्त आज आपल्या काही संघांमध्ये दिसून येते आणि हळूहळू सगळे संघ शिकतील यात काही शंका नाही आहे. कारण मंडळ जर असेल, मंडळाकडे चांगले नियम असतील, चांगली काही गोष्टी चांगल्या असतील तर ते सगळ्यांपर्यंत पोहोचवणं मंडळाचं काम असतं आणि ते मंडळाचं काम आज राजापूर युवा प्रतिष्ठान नक्कीच करते आणि त्याला प्रतिसाद पण चांगला मिळतोय या संघाकडून, सर्व संघाकडून, सहभागी संघांकडून. तर धन्यवाद. बघा अप्पन जोशी थोडासा जीव तडपडतो त्यांचा, कारण मंडळाचे विशेष म्हणजे असे चांगले धडाडीचे कार्यकर्ते आहेत. अप्पन नरेंद्र जोशी, नरेंद्र अप्पन जोशी, नरेंद्र राजाराम जोशी, अशी खूप सारी नावं आहेत. एक कट्टर रिफायनी विरोधक पण आहेत, संघटनेचे सेक्रेटरी होते विरोधी संघटनेचे, आणि आज या सगळ्या गोष्टी करताना आपला छंद त्यांनी जोपासलेला आहे. आज ट्रॅव्हल्सचा धंदा पण करतायत, बिझनेस चांगला त्यांचा चालू आहे. आज यंग मुलांनी त्यांना चांगला सपोर्ट केला आहे. या राजापूर रत्नागिरी जिल्ह्यातून त्यांना चांगला सपोर्ट मिळतो आहे. प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये सहभागी असतात. आज क्रीडा क्षेत्रामध्ये पण सहभागी आहेत. बघा लांब मुंबईमध्ये बसून त्यांनी ही स्पर्धा पाहताना आपल्या संघासाठी, आपल्या पंचवीस संघासाठी, राजापूर संघासाठी बक्षीस लावलं जातं रोख रकमेमध्ये. आताही त्यांनी बक्षीस लावले आहे षटकारामध्ये. तर मला वाटतं प्रत्येक षटकारामागे त्यांनी 200 रुपये 100 रुपये लावलेत आणि या मला वाटतं BCC संघासाठी लावलेले आहेत 100 रुपये. तर नक्की त्यांची आम्ही दखल घेऊ. चला सामना चालू करायचा आहे. पंच पहिला चेंडू हाताळतोय तो निखिल, एक अनुभवी खेळाडू आडिवरे संघाकडून, आणि आडिवरे संघाचा हा हुकमी एक्का असावा कारण एक लकी चाम पण आहे हा निखिल. पहिला चेंडू फुलटो चेंडू होता, फिरवलेला चेंडू होता, परंतु काही त्याला मला वाटतं काही चांगला फटका मारू शकला नाही, चांगला जज करू शकला नाही आणि या धावसंख्या 1 ने खातं होतंय. धावसंख्या संघाची होते ती 1. 3 षटकार सामना असेल. पहिला पॉवर प्ले, त्यानंतर मग जो सामना असेल तो तुषार धन्यवाद थंडाला मंडाला थंडा पाजल्याबद्दल. हा बघा जबरदस्त चेंडू होता, मला वाटतं बाउन्स काही बाईज आहे का, पंच बाईज आहे की बॅट कट. अच्छा ओके, थोडंसं अडथळा आला होता आपल्याला आणि बॅट कटने धावसंख्या 2 चेंडू होते. काय बाउन्सर मारला होता बघा. तुषारच्या डोक्यावरून चेंडू गेला होता. तुषारही तेवढा हुकमी एक्का आहे, थोडासा नवोदित खेळाडू आहे. 2-4 वर्षामध्ये त्याने आपलं नाव चांगलं कमवलं आहे. पंचकृषीमध्ये, राजापूर तालुक्यामध्ये, मुंबईमध्ये, कोलकात्याला जाऊन पण त्याने नाव कमवलं. असा हा तुषार बाने एक अँड्रमचा पण एक्का आहे. बघा चांगला चेंडू टाकला होता. थोडंसं आजच्या या टुर्नामेंटमध्ये थोडंसं तुषार थोडंसं चाचपटत खेळतोय, कारण तुषारला चाचपटत खेळताना मी पहिल्यांदा पाहतोय, परंतु तुषार नक्की त्याच्यातून काहीतरी मार्ग काढेल, काहीतरी चांगला गेम करेल आपल्या संघासाठी. कारण तुषार चालला तर संघ चालतो, कारण त्याच्याकडे सगळे फटके आहेत, सगळा गेम आहे अवलंबून त्याच्यावरती. चला निखिल पुन्हा एकदा तुषारसाठी, आणि बघा काय षटका मारलाय तो, बघूया धावा नेतात त्यांनी. मला वाटतं हा पंचाने आपला निर्णय सांगायचा आहे. अमर जाधव याचं खरोखर चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. मगाच्या सामन्यामध्ये पण 4. अच्छा बॅट्समन आले प्रथमेश, न्यू बॅटर आहेत प्रथमेश. भव्य संघासाठी निखिल पुन्हा शॉट चेंडू टाकला होता आणि मला वाटतं हाही झेल होऊ शकतो आणि झेल बाद.
परंतु निखिल हा या संघामध्ये कायम राहिला आणि अजूनही त्याने आपली साथ सोडली नाही. अनिल या आपल्या ओनरची, मालकाची, अनिल सकपाळ यांची. कारण निखिल असेल तर नक्कीच तिथे टीम असते आणि खरोखर अनिल सकपाळचंही मनापासून मी कौतुक करेन, त्यांचाही आभार मानेन. कारण या टुर्नामेंटमध्ये, अशा टुर्नामेंटमध्ये, मोठ्या मोठ्या छोट्या मोठ्या टुर्नामेंट त्यांची टीम प्रत्येक टायमाला असते आणि मंडळ नेहमी सहकार्य करत असत. ते असे अनिल सकपाळ यांचंही आम्ही मनापासून इथे आभारी आहोत. पुन्हा एकदा फिरवला चेंडू आणि बघा विकेट किपरच्या डोक्यावर मारलाय तो. डिक्लेअर बॉक्समध्ये 1 धावा. चला बंड्या थोडंसं आपल्या फ्लो मध्ये येताना त्याच्याकडे पण एक दमखम आहे, मोठे मोठे फटके मारायची त्याची ताकद आहे आणि चांगला गोलंदाज पण चांगली गोलंदाजी करतोय. नाव बघा निर्धाव चेंडू. हा निर्धाव चेंडू का गेला असावा याचं मला नक्कीच कारण दिसतंय, कारण क्लोज किपिंग चालली आहे. बघा जो यष्टीरक्षक आहे तो किती जवळ उभा आहे, त्याच्यामुळे थोडंसं बॅटिंगचा फ्लो करता येत नाहीये, बॅट उचलून जोरात फिरवता येत नाही, कारण पुढे गेलो तर यष्टीचित होता येईल आणि या भीतीने सूरज थोडंसं जागा धरून ठेवून आपला फलंदाजी करतोय पुन्हा एकदा. आणि हा लांब मारला चेंडू, पाहूया झेल होऊ शकतो का तो. आणि मला वाटतं हा झेल बाद. बॅटमध्ये थोडीशी ताकद नव्हती, शॉटमध्ये ताकद नव्हती, त्याचा फायदा घेतलाय तो बॉलरने आणि झेल बाद झालाय तो सूरज. सूरजकडून खूप अपेक्षा होती, परंतु 2 धावा, फक्त 2 धावा करून तो बाद झाला. मोठा धक्का बसला. जर बीसीसीआय संघाला जर आपण बोलायचं झालं तर पुन्हा एकदा बघा कट लागला चेंडूवर. मला वाटतं हे बाद धावबाद होऊ शकला असता आणि हर्षल रनिंग द बिटिंग जबरदस्त असल्यामुळे थोडासा धावबाद होताना वाचलाय, परंतु थोडासा गचाळ झाला. चांगली क्षेत्ररक्षण केलं होतं पण थोडासा गचाळ झाला. या भार्गवराम क्रिकेट क्लबच्या संघाबद्दल बोलायचं झालं तर फक्त हा संघ जो संघ आहे हा फक्त एका वाडीचा संघ आहे. या वाडीच्या पूर्ण संघामध्ये फक्त वाडीचीच मुलं खेळली जात आहेत आणि ही वाडीची मुले बघा एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर फक्त वाडी संघ घेऊन, त्याबद्दल त्यांचा विशेष कौतुक. आणि हा लांब मारलेला चेंडू पाहूया की मला वाटतं खणखणी षटकार. फलंदाजी करतो एवढा मोठे धक्के होऊन थोडासा स्कोर लो असून सुद्धा महेशने आपला काही बॅटिंगचा फ्लो सोडला नाहीये. त्याने आपले जो नॅचरल गेम आहे तो चालू ठेवलेला आहे आणि महेशच्या कारण मगापासून त्याला स्ट्राईकच मिळत नव्हती, त्याच्यामुळे हा फटके आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. आणि महेशने दाखवून दिलं की भले संघाला एका बाजूने गळती लागली असली तरी पण तो मी काही कमी नाहीये, मी आपली कामगिरी पार पाडणार म्हणजे पाडणारच. आणि त्याने ते करून दाखवलंय एक खणखणी षटकार मारून. धावसंख्या झाली ती 11. काय बघा काय क्षेत्ररक्षण सजवलंय ते आणि महेशला काही समजलं नाहीये, थोडासा नाराज झालाय. बॅट पण सुटली आहे कदाचित, थोडासा नाराज झाल्यामुळे बॅट सुटली आहे, परंतु काय क्षेत्ररक्षण सजवलं होतं पहा या खेळाडूने आणि बाद झालाय. जेलबाद, मोठा फटका बसलाय, मोठा जेलबाद दिला, मोठा एक झटका लागलाय तो बीसीसी संघाला. बीसीसी मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी बॉन्डेचा ताबा घ्यायचा आहे. खास करून तुषार सरपरे या मंडळाचे एक आधारस्तंभ आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी बॉन्ड्रीलाचा ताबा घ्यायचा आहे, कारण त्यांच्याकडे ती कॅपॅसिटी आहे पूर्ण मंडळ किंवा पूर्ण ग्राउंड हँडल करायचं. तर त्यांना मी विनंती करतो की नुसते हात हलवायचं नाहीये, थोडंसं मंडळाचा ताबा तुमच्याकडे आहेत ऑलरेडी, परंतु याही गोष्टी करायच्या आहेत मैदानाचा. आणि मला वाटतं हा झेल काय गोलंदाजी म्हणायला लागेल, काय क्षेत्ररक्षण सजवलंय बघा या आडिवरे संघाने. आणि डीजे वाले जरा डीजे
या संघाच्या संघनायकाने इथे यायचं आहे, टॉससाठी यायचं आहे. अनुभवी खेळाडू कमलाकर बाने, नाम तो सुनाई होगा. खरंच या खेळाडूचा बोलबाला राहिला कित्येक वर्ष, गेली 20-25 वर्षाचा खेळ बोलबाला राहिला आणि डिक्लेअर बॉक्समध्ये एक धाव. एक धाव संख्या होते ती 12, फक्त 12. शेवटचं षटक आहे, तिसरं षटक आहे आणि धावसंख्या झाली ती 12. कमीत कमी 30 धावा झाल्या पाहिजेत. या 30 धावाने खरंच दोन्ही संघांमध्ये चांगली लढत होईल. 20+ झाले तरी चांगली लढत होईल, कारण दोघांकडे चांगले बॉलर आहेत, चांगले गोलंदाज आहेत. आणि हा बघा फटका सजवलाय, मगाशी असाच फटका मारला होता आणि बॅट बघा चांगली क्षेत्ररक्षण होतं, परंतु थोडंसं अडथळा, नॅचरल अडथळा असल्यामुळे चेंडू तर दिसला नाही, कारण बॉल खाली आला होता परंतु त्याला काही चेंडू समजला नाही, बॉल समजला नाही आणि थोडासा सूर्यप्रकाश आल्यामुळे त्याला हा झेल गमावा लागला. परंतु त्याची फिल्डिंग बघितली तर मगापासून जे आज 2 सामने, दुसरा सामना चालू आहे, अगोदरच्या सामन्यामध्ये 3 की 4 झेल घेतले होते, आताही त्याने एक झेल घेतलेला आहे. पुन्हा एकदा कमलाकर बाने तयार, परंतु एक धाव. या 1-2 धावसंख्या होते ती 15. चेतन भामत, आपल्या मंडळाचा आवाज, एक बुलंद आवाज मंडळाचा. थोडंसं चेतन भामत नाराज दिसतात वाटतं, मला वाटतं लांब लांब बसतात, परंतु चालेल. तरुण आहे, थोडंसं इकडे तिकडे त्यांना बसावंच लागतं, परंतु नक्कीच या खेळाडूने आपला या मंडळासाठी खूप चांगलं योगदान दिलेलं आहे. कालही चांगली पूर्ण दिवस कॉमेंट्री केली, आजही करतोय, परंतु संघ थोडासा चांगला खेळ खेळत असल्यामुळे थोडंसं त्याचं लक्ष लागत नाही कॉमेंट्री करत, परंतु त्याची जागा आम्ही नक्कीच भरून काढू. कारण जागा भरून काढता येणार नाही, कारण जागा त्याने ऑलरेडी बनवली स्वतःची, त्या जागेवरती दुसरा कोणी येऊ शकत नाही. बघा जबरदस्त फटका मारला आणि बघा उंच मधला चेंडू, परंतु झेल बाद झाला आहे तो. आणि चेंडूवरती किती धावा निघतात पाहूया, कारण हा मोठा फटका येणं गरजेचं आहे, तरच मॅच मध्ये रंगत येईल, थोडी पकड बसेल. आणि एक धाव फक्त. या 1-2 धाव संख्या झाली ती 16. 17 धावांची गरज आहे. ते आडिवर संघाला, आडिवर संघाला 17 धावांची गरज आहे. 18 चेंडूवर 17 धावांची गरज. थोडंसं फलंदाजी थोडीशी ढासळली बीसीसी देवळी संघाची. सूरज धालवाकर यांनी ते यायचं आहे, त्यांचा मंडळाचा सत्कार करण्यात आहे. चला, शिस्त मंडळाने आपली शिस्त लावून दिली आहे, त्या तर संघाने शिस्त पाळायची आहे. पंचांनी चांगली भूमिका केली आहे. मग अशी एक थोडासा थोडीशी एक घटना झाली आणि त्या घटनामध्ये थोडंसं माझं मनस्थिती थोडीशी बदलली आणि त्याच्यामध्ये माझ्याकडून मंडळातील काही लोकांना किंवा काही माझ्या सभासदांना, माझ्या भावांना थोडंसं मिसगाईड झालं माझ्याकडून. तर त्याबद्दल मी खास करून मंगेश तरळ आणि रवी पळसमकर, तुषार सरपरे यांची मी मनापासून माफी मागतो, कारण या भावाने तर मला आज इथपर्यंत पोहोचवलं आहे, या जागेवरती आणून ठेवलं आहे. तर माझ्याकडून काही चुकीचं शब्द गेले असतील किंवा काही माझ्याकडून चुकीचं वर्तन झालं असेल तर मी तुमची मनापासून माफी मागतो आणि या सर्व मंडळाची सर्वांची पुन्हा एकदा माफी मागून या सामन्याकडे वळतोय. तर मोठ्या मनाने माझी जर काही चूक झाली असेल तर मान्य करून घ्यावी अशी मी अपेक्षा करतो त्यांच्याकडून. आणि हा सामना चालू करायचा आहे परत पंचांनी, कारण कसं आहे, जर चुकी झाली तर झाली असेल किंवा नसेल तर त्यांनी ती स्वीकारायची आहे, कारण काही स्वभाव असा असतो की माणसाचा, माझा स्वभाव प्रत्येकाला माहीत आहे, परंतु होतं कधी कधी अशा गोष्टी. तर या लाईव्ह कॉमेंट्रीमध्ये मी तुम्हाला पुन्हा एकदा तुमची सर्वांची माफी मागतो. आणि 17 धावांचं मला वाटतं आव्हान आहे 18 चेंडूमध्ये. तर चला, मॅच चालू करायची आहे पंचांनी. यापुढे होणारा सामना आहे तो रवळनाथ स्पोर्ट्स क्लब तिवरे वर्सेस पेंडकळे 11.
बघा अशी पाठी करायला पाहिजेत, कारण कमेंट करायची तर पुढे तोंडावर करायची आणि प्रोत्साहन कसं द्यावं या आमच्या मंडळातील सर्वांची खेळाडूकडून शिकायला पाहिजे. कारण काही बिझनेसवाले आहेत, काही नोकरीधंद्यावाले आहेत, काही घरून काम करणारे आहेत, काही वर्क फ्रॉम होम करणारे आहेत. असे सर्व आमचे जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत, का अध्यक्ष आहेत, सेक्रेटरी, जे काही प्रत्येकजण आमच्या मंडळामध्ये जे आहेत, या प्रत्येकामध्ये कुठे ना कुठे काहीतरी चांगली गोष्ट आहे आणि या चांगल्या गोष्टीमुळे आज हे आमचं मंडळ एवढ्या वर्ष चाललेलं आहे. तर मी या सर्वांचं मनापासून कौतुक करतो आणि असंच 100 वर्ष हे मंडळ चालू राहावं आणि कुठल्याही मंडळातील व्यक्तींनी कुठल्याही मनात कुठली शंका कुशंका न ठेवता असेच हे मंडळ अमर 100 वर्ष चालू ठेवावं. खास करून मी तुषार सरपरेंना विनंती करतो की या मंडळाची त्यांनी धुरा सांभाळली तर या शेवटपर्यंत ती धुरा सांभाळावी. धन्यवाद. चला मॅच चालू करूया. आणि मनोहर भिंगे बघा, स्माईल बघा मनोहर भिंगेंची, कारण मनोहर भिंगे आणि मंगेश तरळ या व्यक्तींमुळे आज हे मंडळ चाललेलं आहे. कारण त्यांनी जो खजिनदाराचा भार सांभाळलेला आहे, भले किती काही गोष्टी होतात आणि मंडळ म्हटलं तर 19-20 थोडंसं होत राहतं. चला पहिला चेंडू सौरभ याला, मगाचा हुकमी एक्का जो सामनावीर ठरला होता सौरभ आणि माराकरना सूरज फुलटा चेंडू. मला वाटतं सूरजला या टुर्नामेंटमध्ये थोडीशी लेंथ लाईन थोडीशी अजून मिळाली नाही आहे, कारण आतापर्यंत त्यांनी फुलटॉस चेंडूच हटरले आहेत आतापर्यंत. थोडस तो स्टेज सोडून थोडंसं बॉल आणला जायचं आहे, कारण तुमच्याकडून अपेक्षा आहे मंडळाला विशेष सहकार्याचं नेहमी. आणि बघा काय फटका सजवलाय खणखणीत. मला वाटतं हा चौकार, आणि काय चौकार. आपल्या इंडिया टीमचा एक सौरभ गांगुली आणि या आडिवरे संघाचा एक सौरभ गावकर. बघा दोन्ही आक्रमक फलंदाज, एक डावकुरा फलंदाज, एक तो राईट हँड फलंदाज आहे हा गौरव. आणि आपल्या राजापूरचं नाव रोशन करताना पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू हाताळला आणि मला वाटतं झेल होऊ शकला असता. मॅक्सवेलचा फॅन असणारा हा सूरज बंड्या खरं मला वाटतं डाय मारेल असं मला वाटलं होतं, कारण त्याच्यावरती अपेक्षा करू शकतो आपण, कारण त्याच्यामध्ये ती क्षमता आहे आणि तो नक्कीच या क्षमतेला पार कित्येक वेळा त्यांनी ती करून दाखवलंय. परंतु मला वाटतं थोडंसं आज त्याला ती गोष्ट करता आली नाही, त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे. सूरज पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा लेग साईडला टाकलेला चेंडू. मला वाटतं हा झेल घेऊ शकतो तो निलेश धुमाळ, परंतु निलेश धुमाळी जागा सोडली आहे आणि एक धाव मला वाटतं डिक्लेअर बॉक्स मध्ये, 2 धावा. ओके 2 धावा डिक्लेअर बॉक्स मध्ये मिळाल्यात. निलेश धुमाळ कुठे असेल त्यांनी ते बॉल आणून द्यायचा आहे. चार चेंडू आणि 10 धावा जिंकण्यासाठी अजूनही 7 धावांची गरज आहे, म्हणजे 14 चेंडू मध्ये 10 धावांची गरज आहे. सॉरी 7 धावांची गरज आहे. 14 चेंडू आणि 7 धावांची गरज. सौरभ आपल्या मॅच विनिंगच्या तयारीमध्ये. पुन्हा एकदा उंच मारत बघूया, पुन्हा एकदा चांगला चेंडू मारलाय कव्हरच्या डोक्यावर आणि पाहूया की तो निघतं ते. मला वाटतं हा खणखणीत चौकार. करतोय ती मॅच विनिंग बॅटिंग करतोय तो सौरभ गावकर. एका ओव्हर मध्ये 14 धावा कुठल्या आहेत आणि जिंकण्यासाठी फक्त 3 धावांची गरज असताना 5 चेंडू मध्ये 14 धावा.
आणि हा उंच मारला चेंडू, पाहूया झेल बांधू शकतो का तो, आणि झेल सोडलाय, जमिनीला दान केलं आणि खणखणीत चौकार आणि मॅच होऊन परतताना इथे बीसीसी संघाचे सर्व खेळाडू, कारण बॅटिंग लाईन थोडीशी गडबडल्यामुळे हा सामना त्यांना गमवावा लागला, परंतु अजून अशा काही गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत की जेणेकरून हा सामना तुमचा संघ जो आहे हा संघ एक बलाढ्य संघ म्हणून आपल्याला पाहायला जातं, आणि नक्कीच तुम्ही या पराभवातून नक्कीच काहीतरी शिकून जाल आणि आपल्या संघाला यापुढील जे कुठलेही टुर्नामेंट असू दे त्याच्यात तुम्ही नक्की जे विजयी प्राप्त कराल अशी मला अपेक्षा आहे. मी नरेंद्र कामतेकर यांना विनंती करतो की त्यांनी इथे संपर्क साधायचा आहे, त्यांचा आमच्या मंडळातर्फे सत्कार करण्यात येणार आहे. तर मी सचिन पुजारी आणि मंगेश तरले यांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. कोण आहे? पुन्हा एकदा सामन्यावरचा पुरस्कार मिळतो तो सौरभ गावकर याला, तर गावकरांनी यायचं आहे.
मी नक्कीच आज संध्याकाळपर्यंत राहिलो असतो, पण प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर माझी संध्याकाळी गाडी आहे, कारण का उद्या मला विरारला 8 वाजता कोपरीला मैदानामध्ये जायचं आहे. तसेच जे आमचे कॉमेंटेटर करतात भामत चेतन भामत यांना देखील मी शुभेच्छा देईन. आणि खरोखरच जसं मगाशी वैभवदाने उल्लेख केला की या मंडळाला 100 वर्ष नक्कीच चांगलं काम त्यांच्या माध्यमातून होईल. मी एक सामान्य समालोचक म्हणून वैभवदादा, मासियदादा असतील आणि संपूर्ण त्यांची कमिटी असेल, कैलाची नवाळे असतील, यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि नक्कीच थोडासा मला मुंबईला जायचं आहे आजच, त्यामुळे मी तुमची रजा घेतोय. खूप साऱ्या शुभेच्छा. काही चुकलं असेल तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. नक्कीच पुढच्या पर्वामध्ये मी येईन अशी तुम्हाला ग्वाही देते. तुम्ही देखील मला आमंत्रण किंवा निमंत्रण याच वर्षी दिले हे मोठं नाही आहे, परंतु खरोखरच असा प्लॅटफॉर्म तुम्ही अजूनही समालोचक तयार करा. नक्कीच पुन्हा एकदा राजापूर युवा प्रतिष्ठानला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि BCC संघ नक्कीच वैभवदादांनी उल्लेख केला की मुंबईवरून आम्ही रात्री प्रवास करून आलो आणि माझा या गोष्टीचा मला अभिमान आहे की माझी टीम ही फक्त जरी गाव मर्यादित टुर्नामेंट असली तरी वैभवदादा फक्त प्रत्येक खेळाडू हा वाडीमधला होता आणि या गोष्टीचा मला अभिमान आहे. त्या संघाला देखील शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा ज्या ज्या लोकांनी प्रशंसा केली किंवा कुणाला चांगलं वाटलं नसेल त्यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांचे सुद्धा आभार असतील. खूप साऱ्या तुमच्या मंडळाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धन्यवाद नरू, धन्यवाद तुझ्या टीमला सर्व आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कमलाकर बाणे इथे यायचं, कमलाकर बाणे यायचं इथे आणि तुझ्या टीमने पण यायचं आहे, कारण आपल्या वरिष्ठ खेळाडूचा आमच्या मंडळातर्फे आम्ही सत्कार करतोय. माझा एक आयकॉन खेळाडू आहे आणि माझा चॉईस म्हणजे लहानपणापासून त्याचा मी फॅन असलेला हा माझा खेळाडू आज मला भरताना म्हणजे बघा इथे माझं मन पण भरून आलंय. हॅलो, हॅलो, हां आली ना. हॅलो, तिवरे संघ, तिवरे संघ 12वा खेळाडू. जातोय आपण दुपारच्या सत्रामध्ये. हा नवीन सामना आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. श्री रवळनाथ स्पोर्ट्स क्लब तिवरे विरुद्ध पेनखळे या दोन्ही संघादरम्यान हा सामना रंगताना आपण पाहतोय. प्रथम क्षेत्ररक्षण तिवरे संघाकडून गोलंदाज तयार आहे आशिष
आणि पेंडकळे संघाकडून सलामीची जोडी संदेश आणि प्रवीण. स्ट्राईक घेतो संदेश, नॉन स्ट्राईकला आहे प्रणित. खेळाला होते सुरुवात. या सामन्यामध्ये पंचांची भूमिका पार पाडतील आमच्या मंडळाचे सचिव वैभवदादा कोळवणकर आणि रवी पळसमकर. तर आशिष यांचा पहिला चेंडू येतोय संदेशसाठी. खोलवर टप्प्याचा हा चेंडू पहिल्याच पॉइंटला दिशेला एक चांगला फटका आहे. एका धावेने संदेश पहिल्या चेंडूवरती एका धावेच्या माध्यमातून धावफलकाला सुरुवात केली जाते. एक धावसंख्या एक. दुसरा चेंडू येतोय फुलटॉस चेंडू. लो फुलटॉस सारखा हा चेंडू होता. एक धाव नक्कीच मिळेल. जर क्षेत्ररक्षण चांगलं झालं असतं तर नक्कीच या ठिकाणी एक रनआउटची संधी होती. मात्र तसं काही घडताना दिसत नाहीये. आशिष आपण पाहतोय सर्वप्रथम गोलंदाजीसाठी तयार. आशिष हा खेळाडू तिवरी संघाचा एक महत्त्वाचा खेळाडू आहे. अनेक वर्षापासून आपण बघतोय आशिष. त्यानंतर पहिलाच हा फटका पाहतोय आपण. वन बाउन्स सीमा पार चौक. आणि व्यासपीठावरती या त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. कारण आमच्या मंडळाला कैलासवासी सदानंद धालवलकर यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट गोलंदाजाची ट्रॉफी त्यांच्याकडून आम्हाला प्राप्त झाली आहे. तर हा पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू. पुन्हा एकदा या चेंडूला सरळ पाठवला आहे. सीमा पार येतोय मोठा फटका षटकार. तर चांगली आक्रमक सुरुवात केली जाते पेंडकळे संघाकडून. संदेशच्या बॅटमधून एक चौकार, एक षटकार आपल्याला पाहायला मिळाला. आशिषवरती हल्ला चढवला जातोय. पेंडकळे संघ जर आपण विचार केला मुंबई स्थितमध्ये खेळत असताना अनेक स्पर्धेमध्ये आपण त्यांना पाहिलं. अनेक स्पर्धा आतापर्यंत ते विजेते ठरलेले आहेत. या राजापूर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये यावर्षी चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळते. एक धाव. या एका धावेवरती समाधान मानले. पहिले षटक प्रगतीपथावर असताना एक थोडंसं महागडं षटक फेकलं जात आहे ते आशिष कडून. धावसंख्या होते ती 13. स्ट्राईकला येतोय आता मात्र प्रणित. दुपारच्या सत्रामध्ये संत वातावरणामध्ये हा सामना सुरू आहे. पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्ह केलाय. सरळ सीमा पार चौकार. षटक आपल्याला पाहायला मिळालं संदेश आशिषच्या माध्यमातून. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या पोहोचली ती 17. बिनबाद 17. दमदार आणि आश्वासक सुरुवात आपल्याला पाहायला मिळते पेंडकळे संघाकडून. दोन्ही फलंदाज प्रवीण आणि संदेश दोघांनीही हल्ला चढवलाय तो तिवरे संघावरती. जरा सकाळपासून आपण सामने पाहत असो तर पहिल्या सामन्यापासून
तर संघासाठी दुसरं षटक घेऊन दाखल झालाय तो राहुल. सूरज धालवलकर कृपया आपण व्यासपीठावरती या. सत्कार या ठिकाणी त्यांचा केला जाणार आहे. कैलासवासी सदानंद धालवलकर यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट गोलंदाजाची ट्रॉफी यांच्या माध्यमातून मंडळाला प्राप्त झाली आहे. एक विशेष सहकार्य केल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. राहुल दुसरं षटक घेऊन दाखल झालाय. पहिला चेंडू लेगसाईडच्या दिशेला फटका खेळायचा आहे, मात्र बॅट आणि चेंडूचा संपर्क होताना दिसत नाही. चेंडू निर्धाव जातोय. बाईच्या स्वरूपामध्ये ही धावसंख्या संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. धावसंख्या पोचते ती 18 वरती. निर्धारित 4 षटकांचा हा सामना असेल आणि या 4 षटकांमध्ये नक्कीच जर आपण सकाळपासून पाहिलं तर 50-55 धावा या उभारल्या जात आहेत आणि त्याच पद्धतीची सुरुवात सुद्धा केली गेली आहे ती पेंडखळे या संघाकडून. राहुल पुन्हा एकदा हा खोलवर टप्प्याचा चेंडू होता. चांगला फटका येतोय. एका धावेवरती समाधान मानलंय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता, मात्र एकाच धावेवरती समाधान मानलं जातंय. चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. हा चांगला फटका पॉइंटच्या डोक्यावरून या चेंडूला खेळलाय आणि चेंडूला पाठवत आहे. बघा बाउंड्रीच्या दिशेला चेंडू चाललाय. 1 बाउन्स 2 बाउन्स सीमा पार चौकार येतोय. गचाळ क्षेत्ररक्षण, खराब क्षेत्ररक्षण पाहिजे. जे टी शर्ट पाहतोय मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्या सर्वांनी जी टी शर्ट जी परिधान केले आहेत ती टी शर्ट बघा मँगो हॉटेलचे मालक सन्माननीय मुबारक शरफुद्दीन ठाकूर यांच्यातर्फे मंडळाला प्राप्त झाले आहेत. एक उत्कृष्ट आणि उच्च दर्जाचं कापड असलेलं हे टी शर्ट सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना प्राप्त झाले. त्याबद्दल सुद्धा मी सरांचा खूप खूप आभारी आहे. असे सहकार्य तुमचं आम्हाला नेहमीच लाभेल. तुमच्या आयुष्यासाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा सर. तर मागील चेंडूवरती आपण पाहिला 1 धाव मिळाली. डायरेक्ट फुलटॉस गेला का तिकडे? हा डायरेक्ट जर गेला फुलटॉस तर 2 आहेत. टप्पा पडून गेला तर 1 आहे. तर 2 धावा मिळतात पेंडकळे संघाला. धावसंख्या पोहोचते ती 25 वरती. पुन्हा एकदा हा शॉर्टपिच चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक आहे. झेल खाली होणार का झेल? पुन्हा एकदा झेल जमलेला दान होतोय. एक चांगला फलंदाज नक्कीच बाद होऊ शकला असता. संदेश सारखा एक फलंदाज आपण पाहतोय पहिल्या षटकापासून तो चांगले आक्रमण करतोय. अशा खेळाडूला जास्त लवकरात लवकर डगआउटमध्ये पाठवणं खूप गरजेचं असतं, मात्र तसं काही घडताना दिसत नाहीये. वारंवार झेल या खेळाडूचे सोडले जात आहेत. एक जीवदान नक्कीच मिळतंय ते संदेशाला आणि हे जे जीवदान मिळालंय ते आपल्याला पाहायला लागेल की त्याचा परिणाम काय होईल. कारण संदेश जर आक्रमण बघा पहिल्या षटकापासून त्याने आक्रमण केलंय. एक चांगला महत्त्वाचा खेळाडू आहे. चांगली फलंदाजी करतोय. चांगल्या टचमध्ये आपल्याला दिसतोय. जर तो 4 ओव्हरमध्ये या क्रीजवरती टिकला आणि अशीच फलंदाजी केली तर नक्कीच हा झेल तिवरे संघाला खूप महागात पडू शकतं. 1 धावेसाठी डिक्लेरेशन बॉक्समध्ये चेंडू आलाय. नाही बघा तोही जी काठी उभी केलेली आहे त्या साईडला जर त्या बॉक्समध्ये जर डायरेक्ट गेला तरच 2 धावा आहेत.
अमित भडेकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. अमित भडेकर यांनी सुरेश दालवलकर यांचा सत्कार करायचा आहे. सन्मान चिन्ह आणि शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल. आणि हा 2 धावा या ठिकाणी प्राप्त होत आहेत. तर व्यासपीठावरती सत्कार केला जातोय सुरेश दालवलकर यांचा. गच्चा क्षेत्ररक्षण अतिशय खराब यष्टीरक्षण पाहायला मिळत आहे प्रवीण यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चेंडू निर्धाव होता, मात्र यष्टीरक्षकाच्या एका चुकीमुळे एक चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्सला आणि एक धाव एक्स्ट्रा धाव प्राप्त होते ती पेंडकळे संघाला. धावसंख्या पोहोचते ती 31 वरती. आता मात्र फुल टॉस, लो फुल टॉस हा चेंडू आणि त्याच्यावरती खेचलाय मोठा फटका आणि सरळ पाठवलाय सीमा पार षटकार. पाहतोय चेंडू, कुठलाही चेंडू त्यांच्या हातामध्ये येत नाहीये. यष्टीरक्षण करताना सुद्धा चुका झाल्या. आता एक साधा सिंपल झेल त्यांच्या माध्यमातून सोडला गेला. प्रवीण सारखा एक मोठा फलंदाज या ठिकाणी बाद होऊ शकला असता. बघा संदेशचा झेल सोडला गेला, त्यानंतर त्याने किती आक्रमक फलंदाजी केली. परिणाम मात्र भोगतायत एका क्षेत्ररक्षकाच्या चुकीचे ते तीव्र हा संघ. पुन्हा एकदा फुलटॉस, खराब चेंडू आणि या चेंडूवरती अक्षरशः चाबूक फटका मारलाय आणि सरळ पाठवलाय सीमा पार षटकार. या षटकारांशी संघ पोहोचतोय तो 45 वरती. पंचेचाळीस धावा उभारल्या जात आहेत. एक चांगलं दमदार सुरुवात होते पेंडकळे संघाकडून. चांगला फिनिश सुद्धा आता मात्र द्यावं लागेल. सलामीची जोडी आहे बघा, अजूनही यश मिळवण्यामध्ये यश आलेलं नाही आहे ते तिवरे संघाला. सलामीची जोडी आहे संदेश आणि प्रणित. पुन्हा एकदा पुन्हा हवेमध्ये चेंडू आहे. क्षेत्ररक्षक धावतोय. नो मॅन्स एरियामध्ये पुन्हा चेंडू लँड झालाय. दुसऱ्या धावेसाठी धावले. तिसऱ्या धावेचा प्रयत्न होता संदेशाचा, मात्र नकार देतोय आणि या 2 धावेवरती समाधान मानलं जाते. प्रणित चांगली फलंदाजीचा नमुना पेश करतोय. चांगले आक्रमक फटके त्याच्या बॅटमधून आपण पाहिले. 2 षटकार आतापर्यंत त्याच्या बॅटमधून आपण पाहिले. तर गोलंदाजी सुद्धा चांगली होते, मात्र क्षेत्ररक्षकांची साथ गोलंदाजांना मिळत नाहीये. चांगला फटका पुन्हा एकदा
थोडासा पुन्हा मिसफिल्डिंग होते आणि 2 धावा पूर्ण केल्या गेल्या. धावसंख्या पोहोचते ती 49 वरती. संदेश प्रवीणसाठी पुन्हा बॅटची कडा घेतले आणि या ठिकाणी धावसंख्या होती ती 50 पेंडकाळे संघाकडून. आणि या स्पर्धेमधील पहिली 50+ पार्टनरशिप या दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून आपण पाहिलं. खूप सारी चांगली फलंदाजी आपण पाहतोय प्रवीण आणि संदेश यांच्या माध्यमातून. या स्पर्धेमध्ये पहिली 50+ अशी पार्टनरशिप यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. रनआउटची संधी मात्र थोडंसं मिसफिल्डिंग केली जाते पुन्हा एकदा. आणि संदेश आउट आहे का? हा, संदेश चमूमध्ये परततोय. चांगला फटका पुन्हा एकदा येतोय हा षटकार. पुन्हा प्रवीण प्रणितसाठी पुन्हा शॉर्ट पिच चेंडू पुन्हा डिक्लेरेशन बॉक्सला आलाय एका धावेसाठी. तर प्रवीण याचं हे शेवटचं षटक या इनिंग्समधील आणि या शेवटच्या चेंडूवरती नक्कीच प्रयत्न करेल प्रणित. तो एक मोठा फटका त्याच्या बॅटमधून पाहायला मिळेल का? हा मात्र चेंडू बघा पडल्यानंतर थोडीशी विसुळी घेतली आणि चेंडूला एक स्वैर मारा म्हणून घोषित केला जातोय पंचांकडून. चेंडू जातोय
एक एक्स्ट्रा धावेसाठी एक एक्स्ट्रा धाव आणि या एक्स्ट्रा धावेने संघ पोहोचतोय 59 वरती. आतापर्यंतची या स्पर्धेतील सर्वोच्च धावसंख्या उभारली जाते ती पेंडकळे संघाकडून. सॉरी 60 धावा झाल्यात आणि हा पुन्हा शेवटचा चेंडू आणि या शेवटच्या चेंडूवरती सुद्धा मोठा हॅलो रवी पळसमकर पंच यानंतर जो सामना होणार आहे गांगोदेव खरवते श्री गांगोदेव खरवते विरुद्ध 7 स्टार.
हॅलो. स्ट्राईकला येतोय निखिल आणि नॉन स्ट्राईकला आहे प्रवीण. आणि गोलंदाजीसाठी पहिलं षटक घेऊन दाखल झालाय तो प्रणित, ज्याची फलंदाजी आपण पाहिली. अतिशय आक्रमक अशी फलंदाजी, त्याच्या माध्यमातून 64 धावांचा डोंगर उभारला गेला तो पेंडकळे संघाकडून. आणि या 65 धावांचा पाठलाग करण्यासाठी मैदानामध्ये दाखल झालेली सलामीची जोडी निखिल आणि प्रवीण. पहिल्या चेंडूवरती एक धाव घेतली जाते, स्ट्राईकवरती येतोय प्रवीण. पहिल्या षटकापासून आक्रमण करावं लागेल, कारण जर आपण धावसंख्या पाहिली खूप मोठी धावसंख्या आहे, धावसंख्येचा एक डोंगर आहे आणि या डोंगर जर पार करायचा असेल तर आक्रमण करावं लागेल. आणि हा चेंडू जातोय बघा लेगसाईडच्या दिशेला 4 धावांसाठी. पहिला फटका येतोय, पहिला चौकार येतोय प्रवीणच्या बॅटमधून. पहिला चौकार प्रवीणच्या बॅटमधून आपण पाहिला. अशाच फटक्यांची गरज आहे, मोठा धावसंख्या उभारायची आहे, आव्हान आहे. आणि पहिला षटकार आपण पाहतोय पुन्हा एकदा प्रवीणच्या बॅटमधून. केलं जातंय, हल्ला चढवला जातोय तो प्रणित याच्यावरती. पहिला षटकार आणि तिसऱ्या चेंडूवरती हा षटकार आलाय. एक चांगली सुरुवात केली जाते. 65 धावांचं आव्हान आहे आणि हे आव्हान पार करण्यासाठी जी गरजेचं होतं, ज्या सुरुवातीची गरज होती लागेल. 3 चेंडूच्या अखेरीस थोडा महागडा ठरतोय प्रवीण. बघा फिल्डिंगमध्ये त्याने खूप निराश केलं होतं, मात्र बॅटिंगमध्ये त्याने चांगला परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळाला. हा चेंडू आपण पाहतोय लेक्सरच्या बऱ्याचशा बाहेरला चेंडू. पंच स्क्वेअर मारा घोषित करतात, एक धाव एक्स्ट्रा संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. परंतु जर आपण गोलंदाजी पाहिली कुठंतरी थोडासा तो महागडा ठरताना दिसतोय. कमबॅक हा करावा लागेल, कारण 65 धावांचं आव्हान आहे. जास्तीत जास्त चेंडू निर्धाव टाकणे खूप गरजेचं आहे. मात्र तीव्र संघाकडून अपेक्षा केली जाईल निखिलकडून की मोठे फटके त्याच्या बॅटमधून यावेत. आणि या चेंडूला बघा कसं कव्हरच्या डोक्यावरून या चेंडूला पाठवलंय, सरळ सीमा पार. येतोय पुन्हा एकदा चौकार. आता मात्र चेंडू हवेमध्ये आहे प्रणितने आणि झेल टिपला जातोय. एक चांगलं कमबॅक केलं जातंय. एक मोठा खेळाडू निखिल तंबूमध्ये परतलाय. चांगला फटका होता, पुल करायचा होता बॅट.
दुसरं षटक घेऊन दाखल झालाय पेंडकळे संघाकडून प्रशांत. सामना करेल प्रवीण, ज्याच्या बॅटमधून आपण पाहिलं एक चौकार एक षटकार आपल्याला पाहायला मिळाला. तोच प्रवीण. संपूर्ण संघाची जबाबदारी या फलंदाजाच्या खांद्यावरती आहे आणि ती जबाबदारी त्याला पार पाडावी लागेल. सुरुवात तर खूप छान केली आहे. हा फुल टॉस आणि या खराब चेंडूला दिशा दिली आहे आणि फक्त 2 धावांसाठी. खरंच हा खराब चेंडू होता. स्वतःवरती थोडासा नाराज दिसेल, कारण या चेंडूला जिकडे पाहिजे होता तिकडे मारायची संधी होती, मात्र थोडंसं कुठेतरी प्लॅनिंग चुकलं आणि 2 धावांसाठी हा चेंडू गेला. धावसंख्या पोचली ती 19 वरती. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये प्रवीणला उभं राहावं लागेल. 4 षटकांचा हा सामना आहे. 24 चेंडूमध्ये 65 धावांचं आव्हान पार करायचं असेल तर प्रवीण सारखी दमदार आणि आक्रमक अशी फलंदाजी ही करावी लागेल पेंडकळे संघाला. आणि सध्या तरी जर आपण पाहतोय प्रवीण खूप चांगली फलंदाजी करतोय. क्षेत्ररक्षणामध्ये खूप निराश केलं होतं या खेळाडूने, मात्र फलंदाजीमध्ये ती कसर तो उणीव भरून काढताना आपण पाहतोय. तर प्रशांत गोलंदाजीसाठी पुन्हा तयार होतोय. सामना करेल प्रवीण. हा फुल टॉस चेंडू आणि याच्यावरती पुन्हा एकदा प्रहार केलाय आणि क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आलाय आणि उत्कृष्ट झेल आपल्याला टिपताना पाहतोय आणि एक मोठा धक्का, मोठा मासा गळाला लागला. कोण बॅट्समन कोण आहे? तर राहुलच्या बॅटमधून आपण पाहतो 1 धाव मिळते. प्रशांत चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. पहिलं षटक खूप महागडं ठरलं होतं, त्यानंतर चांगला कमबॅक पेंडकळे संघाकडून आपण पाहतोय. 7 स्टार विखारी गोठणे संघाचा कर्णधार रवी नाचणेकर या ठिकाणी उपस्थित आहे. श्री गांगोदेव खरावते संघ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. रवी पळसमकर या संघातून खेळतील. रवी पळसमकर आणि हा चेंडू बघा
स्ट्राईकला खेळतोय राहुल आणि नॉन स्ट्राईकला खेळतोय दिनेश. तर नवीन गोलंदाज तिसरं षटक घेऊन दाखल होतोय तो संदेश. फलंदाजीमध्ये खूप चांगली कामगिरी केली होती संदेश आणि सलामीला फलंदाज आला होता आणि त्याच्या जोरावरती आपण पाहतोय 65 धावांचं आव्हान हे तिवरी संघासमोर आहे. तर राहुलला एक चांगली कामगिरी करावी लागेल. प्रवीणने चांगली सुरुवात करून दिली आणि तीच कंटिन्यू करावी लागेल. शॉर्ट पिच आणि पुल सक्सेसफुल, सरळ पाठवलाय सीमा पार. षटक वरती संदेशचं स्वागत केलंय राहुलने. एक मोठा फटका आपल्याला पाहायला मिळाला. षटकारासाठी चेंडूला पाठवला आणि याच फटक्यांची गरज आहे. 65 धावांचं आव्हान असताना आता मात्र धावसंख्या बघा किती झाली, तर 31 धावसंख्या झाली आहे, सॉरी 32 धावसंख्या झाली आहे. शॉर्ट पिच चेंडू या मैदानावरती या पिचवरती जर आपण टाकले तर खरंच एक खूप खराब चेंडू आहेत. कारण हे पिच बघा, हे मैदान बघा, त्याच्यावरती खूप खराब हे चेंडू होतात आणि सरळ चेंडूला सीमा पार केलं जातं फलंदाजांकडून. पुन्हा एकदा या चेंडूवरती हल्ला केला होता मात्र क्षेत्ररक्षण चांगलं होत आहे. एक धाव मिळते. पुन्हा एकदा संदेश. हा मात्र एक चांगला चेंडू पडल्यानंतर थोडीशी उसळी घेतली आणि चेंडू जातो निर्धाव. धावसंख्या रोखली जाते. तर सन्माननीय निलेश बाणे सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यावं. निलेश बाणे सर. हा चेंडू आहे, हवेमध्ये उभा झालाय चेंडू आणि सरळ झेल बाद होतोय. मला पहिल्या चेंडूवरती षटकार घेतल्यानंतर चांगलं कमबॅक केलंय ते संदेशाने. नवीन फलंदाज येतोय विशाल. तर विशाल डावकुरा फलंदाज दाखल होतोय. क्षेत्ररक्षण पुन्हा सजवलं जातंय. संदेश हॅलो. दोन मोठे फटक्यांची गरज आहे कारण धावसंख्या जर आपण पाहिली तितकी चांगली सुरुवात त्यांनी केली आहे. आव्हानाचा पाठलाग चांगला केलाय. शॉर्ट पिच चेंडू होता, खराब चेंडू होता. या चेंडूचा फायदा काही उठवता आला नाही आहे आणि चेंडू पुन्हा एकदा बॅटच्या गाड्या घेऊन जातो डिक्लेरेशन बॉक्समध्ये. एक धाव. तर या ठिकाणी आमचे सन्माननीय पाहुणे सन्माननीय निलेश बाणे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि आज त्यांचा योगायोग बघा, आज त्यांचा बर्थडे आहे, हा वाढदिवस आहे. ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो. तर चेंडू निर्धाव जातोय. कुठंतरी थोडी हाराकिरी करताना आपण पाहतोय तिवरे हा संघ. निलेश हॅलो निलेश धुमाळ व्यासपीठावरती या.
आता मात्र आपण समीकरण पाहतोय 6 चेंडू आणि 31 धावा. धावसंख्या झाले 34. आता मात्र आपण पाहतो कुठेतरी हारागिरी करताना दिसला तिवरे हा संघ. नाहीये, एकही रन नाही आताचा. काय करायचं? धावून आहेत, हा धावून आहेत. शेवटचा हे षटक आणि त्या चेंडूवरती केलाय हल्ला आणि सरळ पाठवलाय कॅमेरामॅनला सलामी देत षटकार. मारायची गरज आहे आणि पुन्हा एकदा हा फटका. हॅलो हॅलो, सीमा पार षटकार. समीकरण बघा, 2 चेंडू आणि किती धावा पाहिजेत? 3 चेंडू आणि एक मिनिट थांबा. 3 चेंडू 20 धावा, सॉरी 19 धावा. 3 चेंडू 19 धावा. तीन चेंडू 19 धावांची गरज आणि सामना असेल कंपल्सरी चेस. त्यामुळे कुठेतरी एक कठीण आव्हान आहे. पुन्हा बॅटची कडा घेऊन हा पॉईंटच्या दिशेला चेंडू गेला. 1 धाव साठी धावले आणि एकाच धावेवरती 2 धावावरती समाधान मानलंय ते राहुल याने. जवळजवळ हा सामना पेंडकळे संघाच्या बाजूने झुकलाय. हॅलो, यानंतर 2 जे संघ आहेत श्री गांगोदेव खरवते आणि 7 स्टार विखारे घोटणे, दोन्ही संघांना विनंती आहे की त्यांनी दोन्ही संघांनी एक संघ कॉमेंट्री बॉक्स मध्ये बसेल, एक संघ आपल्या व्यासपीठाच्या बाजूला बसेल. दोन्ही संघ या ठिकाणी येतील. असं कुठल्याही कोपऱ्यामध्ये जाऊन कोणीही बसायचं नाहीये. विखारे गोटणे आणि श्री गांगोदेव खरवते दोन्ही संघांनी इथे येऊन बसायचं आहे.
सामनावीर या सामन्याचा प्रणित हा खेळाडू ठरतोय. प्रणित तर तिवरे संघाचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि पेंडकळी संघाचं सुद्धा खूप सारा आभार आणि अभिनंदन. या ठिकाणी प्रणित हा खेळाडू सामनावीर ठरलाय आणि सामनावीरचा पुरस्कार प्रदान करतील निलेश बाने साहेब. वाढदिवस आहे, बर्थडे बॉय यांच्या हस्ते सामनावीरचा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय.
गणेश मोहम्मद गणेश मामत कृपया माईकशी संपर्क साधावा. गणेश मामत लवकर लवकर. गणेश मामत प्लीज. हा चालू असणारा सामना 7 स्टार विकारी घोटणे आणि गांगोदेव खरेते या दोन्ही संघामध्ये होणारा हा सामना प्रथम नाणेफेक जिंकून खरेते या संघाने गोलंदाजी घेतली आहे आणि 7 स्टार संघाला निमंत्रण दिलं आहे फलंदाजीसाठी. स्ट्राईकला विशाल, नॉन स्ट्राईकला रवींद्र. आपला वैयक्तिक व संघाचा प्रथम षटक घेऊन येत आहे रवी. पहिला चेंडू विशालसाठी आणि विशालने लेग साईडला चांगला डोलवला आहे 4 रनासाठी. अशीच 7 स्टार संघाची 4 रनाने हॅलो.
मार्क वरती आता मात्र हल्ला केला जातोय तो हर्षद कडून. पुण्याचा रवींद्र सुंदर चेंडू. या ठिकाणी रनआउटचा चान्स आहे आणि आत्मघात या ठिकाणी म्हणावा लागेल तो. दीपेश नवीन फलंदाज स्ट्राईक एंडवरती आता या ठिकाणी दाखल होताना दिसतोय. कुठेतरी आत्मघात करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. चोरटी धाव त्या ठिकाणी मिळवायचा प्रयत्न होता परंतु फलंदाज कुठेतरी दोघांमध्ये ताळमेळ दिसला नाही. पुण्याचा रवी सुंदर चेंडू तितका सुंदर फटका त्या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण रनआउटचा पुण्याचा चान्स आहे आणि फलंदाज आता मात्र पुन्हा देखील बाद आहे. काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. माघारी परतलेत. आता मात्र हर्षद तो एका षटकाराच्या सहाय्याने या ठिकाणी खेळताना दिसतोय. तर स्ट्राईक एंड वरती या ठिकाणी दाखल होताना दिसतोय तो नितीन. तर पहिल्या षटकाच्या अखेर धावसंख्या या ठिकाणी धाव फलकावरती लाभताना दिसते ती 10. 3 गडी बाद 10. दोन्ही संघांकडून तशी बघायला गेलं तर आक्रमक सुरुवात परंतु चांगलं कमबॅक म्हणावं लागेल ते खरवते या संघाचा. पुन्हा एकदा नितीनसाठी फुलटॉस चेंडू या ठिकाणी होता आणि या फुलटॉस चेंडूचा फायदा मात्र उठवू शकला नाही तो नितीन आणि पहिल्या चेंडूवरती बाद. अंबल होताना दिसत नाहीये. त्यांना माहिती आहे एकेरी दुहेरी धावेने जरी संघ पुढे जात असला तरी त्या ठिकाणी धाव जर उपलब्ध असेल तरच आपण घ्यायचे असं कुठेतरी त्यांनी पण घेतलाय. आणि पुन्हा एकदा रुपेश आपल्या गोलंदाजी मार्कवरती. समोर येतो हर्षद. बघूया पुढचा चेंडू. सुंदर चेंडू बॅट पोहोचायच्या आधी चेंडू निघून जातोय किशोर यांच्या हातामध्ये. अतिशय सुंदर असं विकेट किपिंग म्हणावं लागेल ते किशोर यांचं. जितकंच चांगली गोलंदाजी आहे तितकंच त्याला साथ लाभतं ते. हॅलो हॅलो चेंडू जातोय निर्धाव
हॅलो पुन्हा एकदा रुपेश ओ आत्ता मत हॅलो पुन्हा एकदा रुपेश गोलंदाजी मार्क वरती थोडासा कुठेतरी चेंडू त्यांच्या हातातून या ठिकाणी निसटला होता पुन्हा एकदा परंतु आतापर्यंत चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल 4 चेंडू टाकले 4चे 4 निर्धाव त्यामध्ये एक फलंदाज बाद करण्यात त्यांना यश प्राप्त झालंय लेग साईड ऑफ साईड चेंडू फटकावला जातोय त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक पोहोचतायत तोपर्यंत 2 धावा पळून पूर्ण केल्या जातात तिसऱ्या धावेचा थोडासा प्रयत्न होता पण त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि या 2 धावांवरती दोन्ही फलंदाज समाधान मानतायत आणि 2 धावांनी संघ पोहोचतोय तो 12 वरती खरोखर एक चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल आतापर्यंत 5 चेंडू टाकलेत आणि 5 चेंडूंमध्ये फक्त 2च धावा खर्च केलेत यानंतर होणारा सामना गांगेश्वर हातिवले विरुद्ध आयुष 11 आडिवरे या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की त्यांनी या ठिकाणी नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्स मध्ये यायचं आहे तर या चेंडूवरती 1 धाव मिळते आणि या एकी धावेने या ठिकाणी षटकाची समाप्ती होताना दिसते आणि 2 षटकांच्या अखेर धावसंख्या धाव फलकावरती मात्र लाभताना दिसते ते 13 4 गडी बाद 13 आता मात्र कुठेतरी विखारे घोटणे हा संघ कुठेतरी बॅकफूट वरती जाताना दिसतोय पहिल्या षटकाच्या अखेर त्यांची धावसंख्या होती 10 आणि मात्र काय कमबॅक केलं ते रुपेशाने अतिशय सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली तर नवीन गोलंदाज या ठिकाणी मार्क वरती दाखल होताना दिसतोय तो अमोल यांची चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल आतापर्यंत त्यांचा अनुभवाचा विचार केला तर एक चांगले अनुभवी गोलंदाज दिसत आहेत खरं होते संघाचे बघूया आपल्या अनुभवाचा किती फायदा उठवताना दिसत आहे आणि नवीन त्यांच्या समोर फलंदाज आहे तो हर्षद एक युवा खेळाडू आणि एक अनुभवी खेळाडू यांमध्ये कोण बाजी मारते ते बघूया अमोल पहिला चेंडू खरोखर थोडासा स्पिन करण्याचा प्रयत्न होता परंतु हर्षद याला काही तो चेंडू समजला नाहीये आणि तो चेंडू समजण्याच्या आतच तो चेंडू जाऊन पोहोचतोय यष्टिरक्षकाच्या हातामध्ये पुन्हा एकदा अमोल गोलंदाजी मार्क वरती समोर येतो हर्षद बघूया काय करतोय आपल्या संघासाठी लेग कट टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे थोडासा फंबल झालाय तोपर्यंत एकच धाव आता मात्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे आता मात्र स्ट्राईक वरती येतो तो हर्षद धावसंख्या पोहोचते या एके धावेने 14 वरती बघूया हर्षद नाचनेकर जो एका षटकाराच्या सहाय्याने आतापर्यंत खेळतोय पहिलं शतक संपल्यानंतर तो मागच्या षटकामध्ये पूर्ण नॉन स्ट्राईक एंड वरती होता आणि आता मात्र कुठेतरी तो स्ट्राईक फुल टॉस चेंडू खराब चेंडू आहे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक पोहोचतोय परंतु चेंडू या ठिकाणी जमिनीला दान करतोय धाव घेऊ की नको या प्रयत्नामध्ये दोन्ही खेळाडू फंबल होत आहेत आणि फलंदाज या ठिकाणी बाद होतोय हर्षद नॉन स्ट्राईक एंड वरती दोन्ही खेळाडूंमध्ये कुठेतरी ताळमेळ पाहायला मिळत नाहीये फलंदाज या ठिकाणी नॉन स्ट्राईक एंड वरती दाखल होताना दिसतोय तो जिग्नेश उर्फ जग्गो आता मात्र हर्षद एक त्या ठिकाणी होता परंतु त्याचा फायदा काय उठवू शकला नाही ओ सुंदर चेंडू टप्पा पडल्यानंतर वळण घेतोय आणि हर्षद मात्र बेट होतोय चेंडू जातो निर्धाव धावसंख्या आहे तिथेच 15 वरती आता मात्र कुठेतरी कमबॅक करावं लागेल विखारे घोडणे संघाला फुलटा चेंडू हवेमध्ये त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येतोय आणि आता मात्र कोणतीच चूक केली जात नाहीये क्षेत्ररक्षकाकडून फलंदाज बाद होतोय हर्षद नाचनेकर बॅक टू द पवेलियन
आपल्या संघासाठी काय करतोय. ओ आता मात्र पंच या ठिकाणी आपले दोन्ही हात फैलावून आपल्याला वाईटचा इशारा देत आहेत. आता मात्र एक कुठेतरी थोडासा दिशा थोडीशी भरकटली गेली आहे अमोल यांची. धावसंख्या पोहोचते मात्र 16 वरती. पुढे येऊन हल्ला करण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू बॅटची काढा घेऊन डिक्लेअर बॉक्सच्या दिशेने जातोय. एका धावेने संघाला धावसंख्येत भर पडतोय. धावसंख्या पोहोचते ती 17 वरती. बघूया काय करतोय. अंतिम शतक असेल यानंतर येणारा अंतिम शतक आणि 3 षटकांच्या अखेर धावसंख्या धाव फलकावरती लाभताना दिसते ती 17. 6 गडी बाद 17. बघूया अंतिम शतक असेल हाणामारीचं शतक असेल. या शतकामध्ये जास्तीत जास्त धावा कमवण्याचा हेतू या दोन्ही फलंदाजांचा असेल. संघाला देखील तशीच अपेक्षा असेल. एका सन्मानजनक धावसंख्येपर्यंत तरी पोहोचण्याचा प्रयत्न या दोन्ही फलंदाजांनी केला पाहिजे. कारण आतापर्यंत थोडंसं पहिला शतक जर सोडलं तर नंतरचे 2 षटकं अफलातून षटकं टाकली जात आहेत. फक्त 7 धावा या 2 षटकांमध्ये पाहायला मिळत आहेत. नुसते विकेट काढून चालणार नाही तर डॉट चेंडू देखील या गोलंदाजाकडून फेकले जात आहेत. आणि आता मात्र वैयक्तिक पहिला आणि सांघिक अंतिम शतक घेऊन दाखल होताना दिसत होतो अभय. ओ हो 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 काय चेंडू फेकला जातोय. अभयच्या चेंडूवरती बीट होतोय आणि फलंदाज बाद होतोय तो. गांगेश्वर हातिवले विरुद्ध आयुष 11 आडिवरे या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की कृपया आपण लवकरात लवकर या ठिकाणी नाणेफेकीसाठी यायचं आहे. यानंतर लगेचच आपला सामना खेळवला जाईल. पुण्याचा नवीन फलंदाज या ठिकाणी दाखल होताना दिसतो तुषार. बघूया तुषार आपल्या संघासाठी काय करतोय. अंतिम शतक 5 चेंडू या शतकातील बाकी आहेत आणि 5 चेंडू मिळवत आहेत ते बघूया हे दोन्ही फलंदाज. हो सुंदर चेंडू बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एकी धावेसाठी. या एकी धावेने संघातील धावसंख्येत मात्र भर पडली जाते. धावसंख्या पोहोचते 18 वरती. आता मात्र कुठेतरी म्हणावे लागेल थेंबे थेंबे तळे साचते परंतु आता ते तळ कुठेतरी साचताना दिसत नाहीये. या तळ्याला कुठेतरी मोठ्या स्वरूपात जर धावसंख्येचा जर भर मिळाला तर निश्चितच एक चांगली आव्हान देऊ शकतात गोलंदाज देखील. बघूया पुन्हा एकदा सुंदर चेंडू आहे. पुन्हा चेंडू बॅटची कडा घेऊन जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. आता मात्र कुठेतरी हमले चढवावे लागतील आणि या एकी धावेने संघ पोहोचतोय 19 वरती. अंतिम काही चेंडू शिल्लक असताना या षटकातील बघूया किती धावसंख्या मिळवत आहेत या 3 चेंडूंवरती. तुषार पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज आहे. अभय यांचा पुढचा चेंडू अतिशय अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते अभय यांची. हो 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 वेगवान चेंडू होता तुषारसाठी. तुषारची बॅट चेंडू पर्यंत पोहोचण्याच्या आधी चेंडू जाऊन विसावला तो यष्टीरक्षक किशोर यांच्या हातामध्ये. खरोखर चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. तितकंच सुंदर यष्टीरक्षण केलं जात आहे किशोर यांच्याकडून. चांगली साथ मिळते हे गोलंदाजांना कारण त्यांना विश्वास आहे की आपल्या यष्टांच्या मागे एक खेळाडू आहे जो आपल्या पूर्ण चेंडू हरवताना दिसतोय. पुन्हा एकदा किशोर यांच्या हातामध्ये चेंडू. काय चेंडू फेकला जातोय. चेंडू जातोय निर्धाव. आता मात्र या षटकातील या पहिल्या इनिंग मधील अंतिम चेंडू. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की कृपया आपण नाणेफेकीसाठी यायचंय. पुण्याच्या सामन्याकडे वळूया. अभय यांचा अंतिम चेंडू त्या ठिकाणी समोरच्या दिशेने खेळला जातोय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतो तोपर्यंत 2 धावा पळून पूर्ण केल्या जात आहेत. सुंदर क्षेत्ररक्षक. 2 धावांवरती समाधान मानावं लागेल आणि या 2 धावांनी संघाच्या धावसंख्येत मात्र भर पडली जाते. धावसंख्या पोहोचते 21 वरती आणि 4 षटकांच्या अखेरीस हा सामना जाऊन पोहोचतो तो 21 वरती.
सांगायची गोष्ट म्हणजे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते नावाजलेलं असे व्यक्तिमत्व आणि आमच्या मंडळाच्या सदैव पाठीशी राहणार आहे. परंतु आता काही कामानिमित्त थोडंसं त्यांनी आपला बिझनेस चालू केला आहे आणि त्या बिझनेसच्या लाईनमुळे त्यांना आपल्या मंडळामध्ये विशेष काळ वेळ देता येत नाही. परंतु आम्ही तेवढं त्या गोष्टीसाठी आम्ही त्याचा स्वीकार करून आज ते आमच्या मंडळाला भेटायला आले. त्यांचंच मंडळ आहे ते आणि त्यांचा आज सांगायची गोष्ट म्हणजे आज त्यांचा वाढदिवस पण आहे. तर आमच्या मंडळातर्फे आणि या पूर्ण टुर्नामेंटचे आयोजक तसेच या मंजुळ गावातील सर्व ग्रामस्थ आणि सर्व उपस्थित खेळाडू या सर्वांतर्फे त्यांचा आम्ही वाढदिवस इथे त्यांना एक शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. तर असंच खूप खूप नाव कमवा भविष्यामध्ये, तुमचं याच्यापेक्षाही नाव मोठं होऊ दे. जे आता तुम्ही जे सामाजिक कार्य करताय, राजकीय क्षेत्रामध्ये वावरताय, या सर्व क्षेत्रामध्ये तुमचं एक टॉपच्या लेवलचं नाव होऊ दे आणि तुमच्यातून मोठी हातातून मोठी कामं आणि समाजकार्य घडू दे अशी मी ईश्वराची प्रार्थना करतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपली टुर्नामेंट होईल याबद्दल तो आदर आहे आणि जेवढं आम्हाला सहकार्य होईल तेवढं करू. धन्यवाद. तर या ठिकाणी आमचे यांच्या हस्ते निलेश दादा यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. वाढदिवस आहे त्यांचा आज. तर आपल्या या मंडळाकडून एक छोटासा सत्कार त्यांचा या ठिकाणी केला जातोय. तर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. निलेश दादा एक चांगले असे उद्योजक आहेत. तर मंडळाच्या वतीने त्यांना शुभेच्छा नक्कीच असतील आणि त्यांचं असंच सहकार्य आपल्याला वेळोवेळी लाभत राहू अशी मंडळाच्या वतीने अपेक्षा आणि आभार देखील या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल. छोटे बंधू गणेश भामत आज त्यांचाही आपला आवाज ऐकायला मिळतो आणि खरं टॅलेंट असं छोटं टॅलेंट आपल्याला असतं तर त्याला जर वाव मिळाला, त्याला जर संधी मिळाली तर त्याचं नक्कीच पूर्ण करतो. आज गणेश खरोखर तू आज मनापासून आम्ही एक शुभेच्छा देतो या लाईव्ह कॉमेंट्रीला. कारण तुझे लाईव्ह कॉमेंट्रीचे जे शब्द आहेत खरोखर चांगले आहेत. थोडंसं तुला कॉन्फिडन्स मिळाला तर नक्कीच तू चांगली लाईव्ह कॉमेंट्री करशील. आणि आपल्या या मॅचकडे जाऊया आपण. रवी पळसमकर एक नावाचे व्यक्तिमत्व आहे आणि पुढचा चेंडू होता. मला वाटतं पंचांचा ठरवायचा आहे. पुढचा चेंडू धावून घेतल्यात पंच आपला निर्णय सांगायचा आहे. 2 धावा. ओके. आणि रवी पळसमकर खरोखर एक आक्रमक फलंदाज, गोलंदाज, एक ऑलराऊंडर, अष्टपैलू, एक वरिष्ठ खेळाडू या खरावते गावातून. काय बोलशील रवी पळसमकर बद्दल? आज 2 दिवस यांना बघतोय या मैदानामध्ये. काय त्याची तयारी मंडळातर्फे ते करतायत? आज जबाबदारी पूर्ण मंडळाची त्यांनी नक्कीच रविदादा यांचा जर विचार केला तर एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला या खरवते गावामधून आपल्याला मंडळाला लाभताना दिसतंय. एक खरवते गावाचा एक चमचमचा असा हा हिरा आहे.
तोच मंडळासाठी खरोखर चांगली आतापर्यंत त्यांची साथ लाभली आहे आणि मंडळाला नक्कीच विश्वास असेल की त्यांची ही अशी साथ मंडळासोबत कायम राहो. त्यांचे आशीर्वाद त्यांचे सोबत मंडळ जर असेल तर नक्कीच आपण या ठिकाणी जी टुर्नामेंट आयोजित करतोय आणि या टुर्नामेंटमध्ये देखील त्यांचं एक चांगलं मोलाचं काम ते या ठिकाणी पार पाडतायत. तर चांगली भूमिका आतापर्यंत त्यांनी पार पाडली आपल्या मंडळासाठी आणि असं त्यांचा साथ लाभो. त्यांचं गावाचं नाव देखील मोठं हो, त्यांचं देखील नाव मोठं हो, ही मंडळाच्या तर्फे त्यांना शुभेच्छा असतील. तर पुन्हा एकदा रवी पळसमकर मला वाटतं त्यांनी गोलंदाजी केली असेल कदाचित आणि चांगली गोलंदाजी करतात ते ऑलराऊंडर असे अष्टपैलू आपले खेळाडू आहेत रवी पळसमकर. तर मंडळाच्या तर्फे एक विनंती असेल की ऑब्झर्वेशन जे खेळाडू त्या ठिकाणी बाउंड्री लाईनच्या इथे बसलेले आहेत त्यांना विनंती असेल की कृपया आपण बाउंड्री लाईनच्या बाहेर बसायचे. जे आपण लाईन आखून दिली आहे त्या लाईनच्या थोडं बाहेर बसायचं आहे. हर्षद यांचा पुढचा चेंडू सामना करतील ते रवी फळसमकर. आता मात्र खूपच यष्टांच्या बाहेरून जाणारा हा चेंडू पंच या ठिकाणी आपल्याला वाईट करतात आणि या एका धावेने संघ पोहोचतोय तो 12 वरती. आता मात्र एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल ते खरवते संघाकडून. रवी फळसमकर यांचा एक सिंहाचा वाटा या संघामध्ये आता मात्र पाहायला मिळतोय. गोलंदाजी म्हणू नका, फलंदाजी म्हणू नका, एक चांगलं ऑलराऊंडर भूमिका. आता मात्र लेग साईड भरकावून दिला चेंडूला. त्या ठिकाणी थोडासा नैसर्गिक अडथळा प्राप्त झालाय. एक धाव तर निश्चितच मिळते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि 2 धावा देखील या ठिकाणी पळून पूर्ण केल्या जात आहेत. खरोखर चांगलं फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते रवी दादा यांच्याकडून. पुन्हा एकदा फुल जबरदस्त एफर्ट लावला होता परंतु थोडंसं क्षेत्ररक्षण घट्ट झालं परंतु एफर्ट चांगला होता. या एफर्ट बद्दल काय बोलशील? हॅलो, खरोखर चांगलं एफर्ट या ठिकाणी पाहायला मिळतंय ते विकारे घोटणे संघाच्या खेळाडूकडून. एक म्हटलं जातं की गोलंदाजी इम्पॉर्टंट आहे तितकंच क्षेत्ररक्षण देखील इम्पॉर्टंट आहे. तर पंचाने आताचा निर्णय कळवायचा आहे. एक डाव ठीक आहे, थँक्यू. मग या एके धावेने संघ पोहोचतोय तो 15 वरती. थेंबे थेंबे तळे साचे म्हणावं लागेल. निश्चितच आता मात्र लेग साईड चेंडू तटकावला जातोय आणि चेंडू जातोय सीमा पार 4 धावांसाठी. खरोखर खरोखर रवी फळसमकर यांचा जर विचार केला तर आतापर्यंत वैयक्तिक 4 चौकार ठोकून 3 चौकार ठोकून आतापर्यंत खेळताना दिसत आहेत. आपल्या संघासाठी एक मोलाचा सिंहाचा वाटा त्यांचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. 9 चेंडूंचा त्यांनी आतापर्यंत सामना केला नाही. 9 चेंडूमध्ये त्यांनी 18 धावा आतापर्यंत त्यांनी बनवल्यात आपल्या संघासाठी. खरोखर बोललो होतो ना, एकच सिंहाचा ऑलराऊंडर परफॉर्मन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं होतं संघाचा हा खेळाडू आहे. संघाचा आधारस्तंभ देखील त्यांना मानला जातो. अनेक युवा खेळाडूंसाठी हे प्रेरणास्थान आहे खरं होते संघाचं. रवी फळसमकर खरोखर चांगली फलंदाजी. पंच एक चेंडू अजूनही आहे. बहुतेक 5 चेंडू या ठिकाणी दिसत आहेत. एक चेंडू अजूनही कुठेतरी शिल्लक असेल.
एक 4 नंतर एक डॉट आला. जिंकण्यासाठी एकी धावेची गरज आहे या ठिकाणी आणि एक चेंडू देखील शिल्लक असेल. धन्यवाद भावकर साहेब. या भावकर हॉटेलचं जर या आस्वाद घ्यायचा असेल तर नक्कीच कोणी या ठिकाणी जाऊन भावकर हॉटेल याच्या खाद्यपदार्थांचा एक आस्वाद घ्यायचा आहे. तर नरेंद्र गणपत भावकर यांचं मी मनापासून इथे स्वागत करतो, त्यांचा सत्कार करतोय. धन्यवाद भावकर साहेब, आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिल्याबद्दल. अंतिम चेंडू असेल या षटकातील. हर्षद याचा सुंदर फटका त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे आणि एक अतिशय उत्तुंग फटका येतोय. ज्या पद्धतीने तर यानंतर होणारा सामना गांगेश्वर हातिवले विरुद्ध आयुष 11 आडिवरे. या दोन्ही हे दोन्ही तुल्यबळ असे संघ. तर नाणेफेकीचा कौल हातिवले संघाच्या बाजूने लागल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारतायत आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं जाते ते आयुष 11 आडिवरे संघाला. तरी आडिवरे संघाला विनंती असेल की आपला 12वा जो खेळाडू असेल, प्रतिनिधी असेल, त्याला कृपया कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. तर हातिवले संघाकडे बघा तुम्ही किती शिस्तीमध्ये हे दोन्ही फलंदाज. यानंतर सर्व खेळाडूंचं खरोखर आभार मानावे लागतील, कारण एक खेळाडू वृत्ती जी असते ना क्रिकेटमध्ये, एका लाईन मध्ये ते या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये आले. तर जो आता सामना झाला त्या सामन्यामध्ये आपण एक सामनावीर पुरस्कार देतोय. तर रवी फळसमकर यांना हा पुरस्कार दिला जातोय. खरोखर काय गोलंदाजी केली होती, त्याच पद्धतीने फलंदाजीला येऊन वन मॅन शो ज्याने आपला दाखवला ते रवी फळसमकर या सामन्याचे ठरत आहेत सामनावीर. क्रिकेटमध्ये म्हणू नका की मंडळामध्ये म्हणू नका, त्यांचं जे योगदान असतं ना ते खरोखर अतिशय अप्रतिम असतं. तर आता मात्र क्षेत्ररक्षण या ठिकाणी संस्थान दिसत आहे गांगेश्वर हातिवले संघाचा आणि आयुष 11 आडिवरे संघाकडून या ठिकाणी सलामीची जोडी या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना दिसतोय सौरभ आणि निखिल. सौरभ याचा जर विचार केला तर काय फटकेबाजी केली होती पहिल्या सामन्यामध्ये. पहिल्या सामन्यापासून त्यांनी फटकेबाजी केली जाते. जर सौरभ याचा जर आतापर्यंत तुम्ही विचार केला तर एक शांत वृत्तीचा खेळाडू आहे, कोणत्याही प्रकारचा दबाव न घेता. पहिला सामना एक हाय व्होल्टेज सामना होता. 2 षटकांमध्ये 12 चेंडूमध्ये 2 बॉल 12 धावांची आवश्यकता असताना त्याची जर तुम्ही बॉडी लँग्वेज जर बघितली तर अतिशय निवांत अशी त्याची बॉडी लँग्वेज होती. त्याला विश्वास होता स्वतःवरती की हा मी करून दाखवू शकतो आणि ते त्यांनी करून देखील दाखवलं आणि सामना विजयी करून दिला या सौरभ याने. आणि या संघाला त्यांनी पराजित केलं आणि आपल्या संघाला आता क्वार्टर फायनल
एक पुढच्या सामन्यामध्ये आणून ठेवलंय. पुन्हा एकदा तोच सौरभ आपले आक्रमक भूमिका घेऊन आणि थोडाच आक्रमक असा अष्टपैलू वरिष्ठ खेळाडू. उलटा चेंडू होता परंतु त्याचा फायदा उचलता आला नाहीये. मला वाटतं आज झेल पण होऊ शकला होता, परंतु थोडंसं त्याच्या क्षेत्ररक्षण आणि कुणाकडून तर ते सूरज धालोळकर करून काय अपेक्षा करशील सूरज बद्दल? कारण सूरज असा खेळाडू आहे की कुठलाही चेंडू त्याच्याकडून सुटत नाही आणि आता त्याकडून कशाला नक्कीच सूरजकडून ही अपेक्षा नसेल गांगेश्वर हातीवल्या संघाकडून, कारण एक बाउंड्री लाईन वरती जर कोणाला उभं करायचं असेल तर सर्वप्रथम जे नाव येतं ते असतं ते सूरज धालवलकर यांचं. बोरवलीला आणि तिथे आम्हाला 12 किलोमध्ये 11 धावा करायच्या होत्या आणि माझा समोर षटकांवरती एकदम असा अप्रतिम झेल घेतला होता. तिथे आमची मॅच आम्ही हरलो. तिथे 12 रन आम्हाला 12 बॉलमध्ये 11 रन झाले नाही आणि तिथे आमचा तिथे फर्स्ट नंबर येणार होता, जेणेकरून आमची चालला होता जो मार्ग चालला होता आमचा चांगली मॅचेस होत्या आणि सूरज धालवकरमुळे आम्हाला ती मॅच गमवावी लागली. त्यामुळे त्याची फिल्डिंगचा मला चांगला अनुभव आहे. एक जर बॉक्समध्ये एक धाव नक्की धालवलकर नक्कीच त्याची अप्रतिम फिल्डिंग आणि शोल्डर जसा बॉर्डरवरती असतो तसा हा आपल्या बाउंड्री लाईनवरती असतो सूरज धालवलकर. नक्कीच सोल्जर नक्कीच म्हणावं लागेल, कारण त्याने आतापर्यंत फिल्डिंगच्या जोरावरती देखील त्यांनी सामने फिरवताना या ठिकाणी पाहायला मिळाले. तर राजाभर प्रीमियर लीग म्हणू नका त्यामध्ये देखील त्याने अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण केलं होतं. आता मात्र फुलटा चेंडू, खराब चेंडू, अप्रतिम मनोज पवार त्या ठिकाणी गोल क्षेत्ररक्षणामध्ये पाहायला मिळतोय आणि विकेट कोणाचा मिळाला जातोय तर आई कारण त्याने एवढं उत्कृष्ट झेल पकडलाय आपल्या संघाला एक मोठ्या विजयाच्या दिशेवर त्याला वाटचाल दिसत आहे. खरोखर या क्षेत्रात कौतुक करूया. नक्कीच कांगेश्वर हातिवले संघाचा जर विचार केला तर लास्ट टाइमचे जे चॅम्पियन आहेत आणि हे जे टायटल आपल्याला या ठिकाणी दिसत आहे राजापूर चॅम्पियन ट्रॉफी, हे कुठेतरी डिफेंड करण्यासाठी हा संघ या ठिकाणी उतरताना दिसतोय. आणि पहिल्या सामन्यापासून जर त्यांचा विचार केला, त्यांची जी मेंटॅलिटी जर विचार केली तर ती आपल्याला सहज या ठिकाणी प्राप्त होताना दिसतंय. म्हणजे ते समजताना दिसतंय की फलंदाजी म्हणू नका, गोलंदाजी म्हणू नका, क्षेत्ररक्षण म्हणू नका, 1-2 झेल नक्कीच सुटले, परंतु त्याचा दबाव मात्र कुठेतरी गोलंदाजावरती आला नाहीये. आता मात्र महेश गोटम लेग सजेशन चेंडू फटकाला जातोय. आता प्रतिम असा फटका या ठिकाणी पाहायला मिळतो तो साहिल यांच्यावरती. तर काय म्हण बलाढ्य आहे आठवले गावचा आणि डिपेंडंट चॅम्पियन पण जो गोठवला फटका मारणं, जो लेग स्पिन मध्ये आडवा जर फटका बॅट फिरवणं, हे म्हणजे थोडंसं अनुभव आणि थोडंसं चांगली सराव पण लागतो. एक नजारा पेश करताना इथे बॉल घेते पंच. खरंच नक्कीच या मंत्रोराशियांचे आपण मंडळाच्या वतीने आभार मानू तितके कमी आहे. कारण आपण जर मैदानाच्या आजूबाजूला जर बघितलं तर झाडे झुडपं असताना देखील चेंडू मैदानामध्ये आणण्यापासून त्यांना जास्त टाइम या ठिकाणी लागत नाही आहे आणि त्याचाच नक्कीच मंडळाला खूप सहकार्य होताना दिसतंय या सर्व मंत्रोराशियांचे. नक्कीच
मोठे योगदान आहे या बॉडी लाईन वरती. निलेश धुमाळच्या मंडळाचे सर्व म्हणता येईल. एक अप्रतिम म्हणावे लागेल. द्वारकाचा ब्लॉक होता चेंडू होता, काय चेंडू समजला नाही साहिलला आणि एक वापस ती म्हणजे जो कमबॅक असतो कसा करावा हे महेश गोटम दाखवून दिले. महेश गोटम बद्दल काय बोलतील? महेश गोटमचा इतिहास तुला जर नक्कीच माहित असेल, तुझे राहिल्यास वाढलाय, छोटासा लहानाचा मोठा झालाय तू, तर नक्कीच महेश गोटमच्या क्रिकेट बद्दल काय बोलतील? नक्कीच जर महेश गोटम यांचा जर विचार केला तर आतिवले संघामध्ये यांच्या अगोदर कोणी लेग स्पिनर नव्हता आणि यांच्याकडे बघून आता मात्र कुठेतरी नवीन नवीन खेळाडू लेग स्पिन करायला शिकतायत. हो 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 हो, ज्या ठिकाणी फलंदाज सजवला होता त्या ठिकाणी जसा बोलतात ना की ज्या ठिकाणी क्षेत्ररक्षक लावतो त्याच ठिकाणी चेंडू गेला पाहिजे आणि अतिशय त्या प्रमोद धावडे महेश गोटम यांचा जर विचार केला तर एक अनुभवी असे खेळाडू आहेत हातिवले संघाकडून. वरिष्ठ खेळाडूंमध्ये त्यांची गणना आपल्या राजापूर तालुक्यामध्ये होत असते. लास्ट टाइम जर आपण विचार केला लास्टच्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये तर एक वरिष्ठ खेळाडूचा जो मान असतो तो त्यांनी पटकावलाय. आपली गोलंदाजी त्यांनी बोलतात ना की एक अनुभव असतो आणि त्या अनुभवाचा कुठेतरी वापर आपल्या संघासाठी किती चांगल्या पद्धतीने केला जाईल आणि करता येईल याचं एक जिवंत असं उदाहरण आहे ते म्हणजे महेश गोटम. आता मात्र दुसरं शतक घेऊन गोलंदाजी मार्कवरती दाखल होताना दिसतोय तो प्रितेश शिंदे. मागच्या वर्षी याच खेळाडूने मालिकावीर हा पुरस्कार आपल्या या स्पर्धेचा पटकावला होता, तोच प्रितेश शिंदे. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या धाव फलकावरती या ठिकाणी लाभताना दिसते ती 9. 2 गडी बाद 9. 2 मोठे हादरे महेश गोटम यांनी दिले. सौरभ आणि साहिल पुण्याचा निखिल. आता मात्र निखिल अजूनही हो हो आता मात्र थोडीशी दिशा कुठेतरी भडकटताना दिसते ती प्रितेशांची आणि चेंडू जातोय यष्टीरक्षणच्या हातामध्ये. व्हाईटच्या स्वरूपात पंत आपल्याला चेंडू कळवत आहेत आणि या एके धावेने संघ पोहोचतोय 10 वरती. दुहेरी अंकांमध्ये आडिवरे संघ प्रवेश करताना दिसतोय. निखिल सुंदर फटका आहे परंतु थोडासा कुठेतरी दिशा थोडीशी फरकटली आणि दिशा भरकटली त्याचा फायदा नक्कीच हातिवले संघाला झाला कारण त्या ठिकाणी फक्त डिक्लरेशन बॉक्स डिक्लेअर असल्यामुळे त्या ठिकाणी चेंडू जातो डिक्लरेशन बॉक्स मध्ये एके धावेसाठी. या एके धावेने संघ पोहोचतोय 11 वरती. निखिल याचा जर विचार केला तर एक अष्टपैलू असा खेळाडू आहे आडिवरे संघाचा. सौरभ दादा वैभव दादा ह्याच्याबद्दल काय बोलशील निखिल बद्दल तू? निखिल आयुष्यचा एक म्हणता येईल, त्याला आयुष्यचा कमिटमेंट प्लेअर म्हणता येईल. आयुष्य व्यक्ती असल्यामुळे खेळत नसेल परंतु त्याचे जे रिव्हर्स शॉट होते मागे जो उलटा बॉल मारायचा हे सगळे त्याच्याकडे असे असंख्य शॉट होते जे क्रिकेटचे म्हणजे खेळायचा. असे हा अनुभवी खेळाडू काय कित्येक दिवस थोडंसं क्रिकेटपासून लांब होता परंतु परत त्याने कमबॅक केलंय आणि कमबॅक म्हणजे असा कमबॅक केला की आज तो आपल्या संघाला फायनल पर्यंत पोहोचू शकतो. नक्कीच नक्कीच जर विचार केला आडिवरे संघाकडून त्यांचा एक हुकुमाचा एका जर म्हटलं जातं तो निखिल. सौरभ नक्कीच तंबूच्या आसऱ्याला गेला पहिल्या शतकामध्ये परंतु अजूनही निखिल तळ ठोकून आहे. निखिल ती क्षमता आहे आपल्या संघाला एक हाती कुठेतरी धावसंख्येपर्यंत पोहोचणार. थोडंसं आता मात्र या ठिकाणी गचा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि या गचा क्षेत्ररक्षणावरती 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत आणि या 2 धावांनी संघ पोहोचतोय 14 वरती. जर गोलंदाजी जर विचार केला तर एक चांगला अचूक टप्पा आतापर्यंत थोडासा पकडून ठेवलाय. 1-2 व्हाईट पडले परंतु त्याचा तितकासा कुठेतरी परिणाम या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. पुण्याचा निखिल समोर येतो प्रितेश. उलटा चेंडू खराब चेंडू आणि या खराब चेंडूला पाठवून दिला भिरकावून
संघाचा, त्याला कुठेतरी थोडंसं सांभाळून खेळूया. आणि तसंच खेळल्यानंतर दुसरा गोलंदाज या ठिकाणी गोलंदाजी मार्कवरती दाखल झाला प्रितेश शिंदे, आणि त्याच्यावरती आता मात्र कुठेतरी हल्ला चढवला जातोय तो निखिलकडून. म्हटलं होतं निखिल हा एक उंचा पुराचा त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, आणि झेल मात्र जमिनीला दान होतोय. रनआउटचा त्या ठिकाणी चान्स देखील होता. त्या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे निश्चितच निलेश दादा त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे जिथे निलेश दादा असतील तिथे आपण डोळे झाकून सुद्धा विश्वास ठेवू शकतो, असं व्यक्तिमत्व आहे आपल्या राजापूर युवा प्रतिष्ठान मंडळाचं. खरोखर निश्चित त्यांचा आभार मानावे तितके कमीच आहेत. कालच्या दिवसापासून ते त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. बाउंड्री लाईनची त्यांनी पूर्ण जबाबदारी घेतलेली दिसते. आता मात्र फटका, ओ हो ओ हो हो, नेत्रदीपक फटका आहे. काय फटका सजवला जातो निखिल कडून. एक निखिल अतिशय हल्ला चढवला जातोय प्रितेश शिंदेवरती. 2 षटकार आतापर्यंत पाहायला मिळत आहेत. सुंदर फटका त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, आणि आता मात्र कोणती चूक केली जात नाहीये. संघाला नक्कीच फायदा झालाय, आणि आज हा संघ आता या सामन्यामध्ये खेळताना दिसतोय. तर या कॅचेस जर पकडले नसत्या तर खूप सारा आपल्या संघाला भेटला असता, आणि तिची जाणीव ठेवून त्याने कॅच मॅच असं हा फॉर्म्युला यूज करून त्याने आज आपल्या या संघाला आणून सोडलेला आहे. पाहूया आपला नवीन खेळाडू. नक्कीच स्ट्राईक एंडवरती आता मात्र दिसतोय तो शुभम, आणि नॉन स्ट्राईक एंडवरती दिसतोय तो अमर. अमरचा विचार केला तर पहिल्या सामन्यापासून अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. एक देखील झेल त्याने आतापर्यंत सोडला नाही या स्पर्धेमध्ये. आता मात्र वैयक्तिक पहिलं सांघिक अंतिम शतक घेऊन कर्णधार हातीवले संघाचा दाखल होताना दिसतोय किरण भामत. सुंदर फटका त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे नरेश पोवार त्या ठिकाणी आहे, आणि फलंदाज बाद. निश्चितच कर्णधारावरती ती जबाबदारी होते की कुठेतरी कमबॅक करायची. हेतून त्यांना निखिल यांनी पाठवलंय. हो अपील केली जाते पंचांकडे. LBW ची यॉर्कर लेनचा चेंडू होता, काय चेंडू फेकला गेला होता. अनमोल यांना चेंडू समजण्याच्या आतच चेंडू जाऊन त्यांच्या
पायांवरती आदळला होता आणि या एकी धावेने एक छोटी धाव त्या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. या एकी धावेने संघ पोहोचतो होतो 29 वरती. एक चांगला कमबॅक ओव्हर म्हणावं लागेल किरण यांची. नक्कीच कमबॅक तर किरणने केलाय, आपल्या संघाचं पण केलंय, स्वतःचं पण केलंय. अमर पुन्हा एकदा शॉर्ट पिचचा चेंडू पाहूया की एवढे क्रमांकाचा उंच गेला चेंडू झेल होऊ शकतो आणि झेल सुटला होता. पुन्हा एकदा तर नवीन फलंदाज या ठिकाणी गोलंदाजी फलंदाजी मार्कवरती दाखल होताना दिसतोय स्ट्रायकिंग एंड वरती रोहित. सामना करे किरण याचा. आतापर्यंत अचूक टप्पा अचूक लाईन त्यांनी पकडून ठेवली आपल्या संघासाठी. बघूया येणारे 3 चेंडू काय करून जात आहेत, कोणाचं किती नुकसान करून जात आहेत हे 3 चेंडू. सुंदर चेंडू यॉर्कर लेन मधील हा चेंडू. दुसऱ्या धावेचा प्रयत्न त्या ठिकाणी असेल. नरेश पवार त्या ठिकाणी आहे आणि थोडस दोघांमध्ये कॉम्बिनेशन अतिशय चांगलं म्हणावं लागेल या दोन्ही फलंदाजांमध्ये, रोहित आणि अनमोल यांच्यामध्ये. या 2 धावांनी संघ पोहोचतो होतो 31 वरती. एक मॅजिक फिगर नक्कीच चांगला एक धावसंख्या आतापर्यंत उभारण्यात यश प्राप्त झालंय. अजूनपर्यंत 2 चेंडू शिल्लक असतील. पुन्हा एकदा किरण भामत. हो वेगवान अतिशय वेगवान चेंडू म्हणावं लागेल, कारण रोहित त्याची बॅट बॉल पर्यंत पोहोचायच्या आधी चेंडू जाऊन विसावला होता तो यष्टिरक्षक अनिकेत यांच्या हातामध्ये. या शतकातील अंतिम चेंडू, या इनिंग मधील अंतिम चेंडू सामना करेल तो रोहित. बघूया अंतिम चेंडूवरती किती धावसंख्या कमवण्यात यश प्राप्त होत आहे रोहित याला. रोहित क्षेत्ररक्षक आहे आणि फलंदाज या ठिकाणी बाद होताना दिसतोय. अंतिम चेंडूवरती फलंदाज बाद होतो तो रोहित आणि 3 षटकांच्या अखेरीस धावसंख्या धाव फलकावरती लाभताना दिसते ते 31 आणि जिंकण्यासाठी 32 धावांचं आव्हान ठेवलं जाते ते गांगेश्वर हातेवले संघासमोर. सामन्याला आधीच खूप उशीर होतोय. यानंतर यानंतर होणारा सामना
पेनखळा 11 विरुद्ध गांगोदेव खरवते या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की आपण नाणेफेकीसाठी या ठिकाणी यायचं आहे. पेनखळे संघाला विनंती असेल आपला जो कर्णधार असेल त्याला नाणेफेकीसाठी पाठवायचा आहे. खरोखर चांगलं एक खिलाडू या ठिकाणी दाखवताना दिसत आहेत. आडिवरे संघाचे खेळाडू एका लाईनमध्ये त्यांनी मैदानामध्ये एंट्री केली आहे. हे शिस्त, क्रिकेट हे नुसता खेळ नाही आहे तर प्रत्येक माणसासाठी एक इमोशनल असा हा खेळ आहे. थोडस सामन्याचा वेग आणायचा आहे. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवायचं आहे. पंत देखील आपल्या ठिकाणी जाताना दिसत आहेत. खरोखर दोन्ही पंचांचा देखील आभार मानावे तितके कमीच आहेत. इतकं ऊन असताना देखील ते या ठिकाणी दिवसभर आपल्याला या ठिकाणी उभे असताना दिसत आहेत. आपले त्यांच्या पंचगिरीवरती आतापर्यंत कोणी आक्षेप घेतला नाही आहे. इतकी चांगली त्यांची पंचगिरी केली जाते. पेंडकळे संघाचा कर्णधार कृपया विनंती असेल नाणेफेकीसाठी यायचं आहे. पंचांना विनंती असेल की थोडा सामना स्पीडअप करायचा आहे. तर या ठिकाणी आयुष 11 संघाचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजताना दिसतंय. वैयक्तिक कोट्यातील पहिलं, सांघिक कोट्यातील पहिलं शतक घेऊन गोलंदाजी मार्कवरती या ठिकाणी दाखल होताना दिसतोय तो निखिल. 32 धावांचं आव्हान रोखण्यासाठी निखिल गोलंदाजी मार्कवरती येतोय. स्वतः कर्णधार आहे तो आडिवरे संघाचा. तर कांगी तर या ठिकाणी मंदरुळ गावचे गाव प्रमुख परशुराम मासिये यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. तर मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर गांगेश्वर हातिवले संघाकडून सलामीची जोडी या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना दिसतोय. स्ट्राईक एंडवरती फलंदाज दिसतो तो सूरज आणि नॉन स्ट्राईक एंडवरती दिसतो तो मनोज. सूरज याचा जर विचार केला तर त्याच्या फलंदाजीने आतापर्यंत थैमान माजवलं, अक्षरशः थैमान माजवलंय. दोन्ही सामन्यामध्ये त्याने सामनावीरचे पुरस्कार आपल्या संघासाठी घेतले. तोच एक मॅच विनर वन मॅन शो सूरज धालवलकर आता मात्र स्ट्राईक एंडवरती. तर त्याचा सामना असेल तो निखिल याच्याशी. एक वेगवान असा गोलंदाज आहे निखिलाचा. पहिला चेंडू सामना करेल सूरज. सुंदर चेंडू निर्धाव त्या ठिकाणी जातोय. थोडस कुठेतरी यष्टिरक्षण त्या ठिकाणी गचाळ होतोय. तर यानंतर होणारा सामना पेंडखळे विरुद्ध खरवते. या सामन्यातील नाणेफेकीचा कौल हा पेंडखळे या संघाच्या बाजूने लागलाय आणि त्याने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. तर या एके धावेने गांगेश्वर हातिवले संघाचा धावसंख्येचा श्री गणेशा झालेला दिसतोय. पुन्हा एकदा फुलटा चेंडू, खराब चेंडू आणि खराब चेंडूचा फैर दिलाय. सीमा पार हा येतो. आहे आपला डिक्लेअर. ठीक आहे, थँक्यू.
खरोखर काय क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळालं ते साहिल याचा खरोखर एक सुंदर असा प्रयत्न होता नक्कीच त्यासाठी त्याला मागे स्लिपच्या स्वरूपात त्याला लावलं होतं आणि ते का लावलं होतं याचा प्रात्यक्षिक आता मात्र निखिल याने दिलंय या एके धावेने संघ पोहोचतोय तो 8 वरती पुन्हा एकदा सूरज खेळण्यासाठी सज्ज आहे एक चांगला झेल पकडण्याचा प्रयत्न होता परंतु थोडासा नैसर्गिक अडथळा असल्यामुळे चेंडू होता डिक्लेरेशन बॉक्स मध्ये ओ पुन्हा त्या बॅटची कडा घेऊन डिक्लेअरच्या ठिकाणी चेंडू गेला आणि आता मात्र घणाघात करण्याचा प्रयत्न होता परंतु आत्मघात या ठिकाणी केला जातोय मनोज पवार कडून खरोखर साहिल काय मिळवून देण्यासाठी नॉन स्ट्राईक एंडवरती दाखल होताना दिसतोय त्याचं कारण ते आहे तो म्हणजे मनोज पवार रनआउटच्या स्वरूपात बाद झाला होता सुंदर क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी रनआउटचा काय केलं जातं या ठिकाणी ओ हो सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे आता मात्र कुठेतरी आत्मघात केला जातोय आपल्याच पायावरती दगड मारून घेण्याचं काम गांगेश्वर हत्तीवले संघाचे फलंदाज करताना दिसत आहेत एक चांगलं शतक चालू होतं आणि या शतकाला हातभार लावण्याचं जर काम कोणी केलं असेल त्याला अजून कुठेतरी मजबूत स्थितीमध्ये जर आडिवरे संघ जाताना दिसतोय त्याचा हातभार लावण्याचं काम या दोन्ही फलंदाजांकडून केलं जात आहे तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण पुन्हा निखिल हो वेगवान गोलंदाजी पाहायला मिळते खरोखर आणि पहिलं शतक या ठिकाणी संपतंय आणि पहिल्या षटकाच्या अखेर धावसंख्या धाव फलकावरती लाभताना दिसते 2 गडी बाद 8 32 धावांचं आव्हान आहे आणि या 32 धावांचा पाठलाग करण्यासाठी ही गांगेश्वर हत्तीवले संघाची जोडी या ठिकाणी मैदानामध्ये पाहायला मिळते दोन्ही सलामीवीर तंबूच्या आसऱ्याला पहिल्याच षटकामध्ये जाताना दिसत आहेत रनआउटच्या स्वरूपात वैयक्तिक कोट्यातील पहिलं सांघिक कोट्यातील दुसरं शतक घेऊन गोलंदाजी मार्क वरती या ठिकाणी दाखल होताना दिसतोय तो प्रदीप पहिलं शतक 8 धावांत टाकून त्यामध्ये 2 रनआउटच्या स्वरूपात 2 मोठे हादरे दिले गांगेश्वर हत्तीवले संघाला आणि याच जखमीवरती मीठ चोळण्यासाठी आता मात्र गोलंदाजी मार्क वरती दाखल होताना दिसतोय तो प्रदीप याचा सामना करेल तो किरण भामत बघूया किरण भामत काय करेल आपल्या संघासाठी ओ हो बॅड लक
शतकामध्ये आतापर्यंत 2 चेंडू फेकले गेले, दोन्हीचे दोन्ही निर्धाव. त्यामध्ये एक मोठा धक्का पोहोचवला गेलाय तो गांगेश्वर हातिवले संघाला. पुन्हा एकदा पुढचा चेंडू प्रदीप याचा सामना करेल तो रुपेश. हो लेगच्या दिशेने चेंडू जातोय, डिक्लेरेशन दिशेने जातोय. एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, 2 धाव, तिसऱ्या धावेचा प्रयत्न देखील आहे. या ठिकाणी रनआउटचा चान्स आहे, बघूया होत आहे का रनआउट, आणि फलंदाज बाद. अचूक लाईन आणि त्याचा परिणाम निश्चितच या ठिकाणी आडीवर संघाला दिसताना दिसतोय. हो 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 सुंदर गोलंदाजी, तितकंच सुंदर यष्टीरक्षक या ठिकाणी पाहायला मिळत आहे ते शुभम यांचं. पुण्याचा प्रदीप या शतकातील अंतिम चेंडू घेऊन मार्गस्थ होताना दिसतोय. सॉरी 2 चेंडू असतील. हो हो सुंदर फटका, थोडस क्षेत्ररक्षक कमी पडला. काय क्षेत्ररक्षण केलं जात आहे, अप्रतिम क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी केलं जात आहे, आणि फक्त एका धावेवरती फलंदाजांना समाधान मानावं लागतंय. त्यांनी विचार केला असेल की एक चांगला फटका होता, सीमारेषेच्या दिशेने जातोय, परंतु त्याच ठिकाणी क्षेत्ररक्षक आडवा येतोय. त्याचं नाव आहे ओमकार. खरोखर सुंदर असं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळतं ओमकाराचं. ओमकाराचा जर विचार केला तर त्यांनी सुरत धालवलकर सारख्या फलंदाजाला माघार धाडण्यात त्यांचं रनआउट मध्ये मोठं योगदान होतं, तोच ओमकार. पुण्याचा प्रदीप ओ लेग साईड चेंडू फटकावला जातोय, थोडासा उसळी घेणारा चेंडू, चेंडू जातो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एके धावेसाठी, आणि या एके धावेने संघ पोहोचतोय 12 वरती. 2 षटकांच्या अखेर धावसंख्या पोहोचते ती 12 वरती, आणि आता मात्र समीकरण उरलं जातंय ते 6 चेंडू 20 धावा. बघूया प्रितेश शिंदे त्या ठिकाणी आहे स्ट्रायकिंग एंड वरती. प्रितेश शिंदे याचा जर विचार केला तर त्याच्याकडे ती क्षमता आहे, ते फटका आहेत त्याच्या बॅटमध्ये. बघूया निघतायत का. रुपेश मांडवकर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, तर त्यांना मंडळाच्या वतीने विनंती असेल की आपण कृपया या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. रुपेश मांडवकर, बघूया अंतिम शतक घेऊन गोलंदाजी मार्क वरती या ठिकाणी दाखवलं त्यांनी दिसत. प्रज्योत 6 चेंडू 20 धावा. बघूया दोन्ही तुल्यबळ असे संघ आहे, अजूनही सामना संपलेला नाहीये मित्रांनो. 6 चेंडू शिल्लक आहेत आणि 20 धावांची गरज आहे. डॉमिनेट केलं जातं संघाकडून या स्पर्धेमध्ये. अतिशय सुंदर असा खेळ त्यांच्याकडून पाहायला मिळतोय. प्रज्योत याचा पहिला चेंडू, सामना करेल तो प्रितेश शिंदे. हो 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 त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, प्रदीप त्या ठिकाणी आहे, आणि कोणती चूक केली
फलंदाजी केली जाते. फलंदाज त्याला माहिती आहे कारण लेग साईडला जास्त त्या ठिकाणी स्पेस नाहीये षटकाराच्या स्वरूपात, बाउंड्री लाईन त्यापर्यंत नाहीये. चेंडू गेला तर जाऊन जाऊन जाणार कुठे? डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. आणि या एकेरी दुहेरी धावसंख्येने संदीप खोबरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. तर त्यांना विनंती असेल की व्यासपीठावरती यायचं आहे. पुन्हा एकदा बघूया रोहित खडपे. आता मात्र समीकरण उरलं जाते ते 4 चेंडू 19 धावा. ओ हो हो हो, चेंडू जातोय या रोहित खडपेची विकेट घेऊन आणि मोठा धक्का या ठिकाणी प्राप्त होतोय. आता मात्र आडिवरे संघाकडून पाहायला मिळते. आता मात्र नवीन फलंदाज आहे तो अनिकेत भामत. सुंदर फटका त्या ठिकाणी सजवला जातोय. समोरच्या दिशेने चेंडू येतोय सीमा पार. हा येतोय चौकार. या ठिकाणी आता मात्र दिसतंय समोर हॅलो पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरती सज्ज होताना दिसतो जो प्रज्वत. अंतिम 2 चेंडू जिंकण्यासाठी 15 धावा. थोडंसं अशक्य असं आव्हान आहे, परंतु क्रिकेट म्हटलं की शक्य आणि अशक्य असं काहीच नसतं या क्रिकेट खेळामध्ये. हो हो हो, चेंडू सुंदररित्या फेकला जातोय, अतिशय सुंदर. फलंदाजांना अक्षरशः जखडून ठेवलं जातं या गोलंदाजीवरती. आणि आता मात्र फक्त 1 चेंडू दूर आहे आडिवरे संघ या विजयापासून आणि प्रवेश करतील राजापूर चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये. दिमाखात सेमी फायनल मध्ये हा संघ प्रवेश करताना दिसतोय. डिफेंडिंग चॅम्पियन गांगेश्वर हातिवले संघाला पराभूत करून एक मिनिट तर आयुष 11 आडिवरे संघ हा ठरतोय राजापूर चॅम्पियन्स ट्रॉफी पर्व 7वे मधील सेमी फायनल मध्ये प्रवेश करणारा दुसरा संघ. अभिनंदन टीम आयुष 11 आडिवरे. किरण भामत यांना मी विनंती करतो की त्यांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. हातिवले श्री गांगेश्वर हातिवले हा संघ जर आपण पाहिला राजापूर तालुक्यामध्ये हॅलो एक मोठं नाव आहे या संघाचं. आणि या संघाला ज्या खेळाडूमुळे ओळखलं जातं तो म्हणजे आमचा किरण भामत. आज आपण पाहतोय की तो आज कॅप्टन्सी सोडतोय, म्हणजे निवृत्त होतो कॅप्टन्सीमधून. एक प्लेअर म्हणून तो नक्कीच खेळत राहणार आहे. कर्णधाराची पद त्याने आज सोडलं आहे, पहिलंच आम्हाला घोषित त्याने केलं होतं. तर त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी इकडे या, थोडंसं त्यांच्याशी हितगुज आपल्याला करायचे आहेत. मनोहर भिंगे. खेळाडू आहेत पेंटबॉय संघाचे, त्यांना
त्यांना विनंती असेल की आपण कृपया लाईनच्या बाहेर बसायचं आहे आणि जे ज्यांचे खेळाडू असतील खरवशी संघाचे त्यांना देखील विनंती असेल की आपण देखील कॉमेंट्री बॉक्स मध्ये या ठिकाणी येऊन बसायचं आहे. किरण, खरोखरच आशेचा किरण असणारा हातिवले गांगेश्वर हातिवले संघाचा खेळाडू आणि आज तुझा टीम क्वार्टर फायनलला तुझ्या डोळ्यासमोर हरले आणि एवढे तू प्रयत्न केलेस नेहमी. आज तुझा संघ आणि तू आज कॅप्टन्सीमधून थोडंसं बाहेर पडत आहे, आज कॅप्टन्सी तू सोडतोयस. तर पहिलं त्याबद्दल कॅप्टन म्हणून तू आतापर्यंत केलेल्या योगदानाबद्दल काय बोलशील? योगदान सांगायचं झालं तर मी कॅप्टन्सी ह्यासाठी सोडतोय की नवीन मुलांना कोणतरी पुढे येऊ देत आणि माझी कॅप्टन्सी सोडण्याचं कारण म्हणजे एकच की कोणतरी नवतरुण होऊ देत कॅप्टन आणि नवीन मुलांना तो पुढे आणू देत. आम्ही आहोत नेहमीच पाठीशी आणि एक गाव आणि एक हातिवले हा संघ राहिला पाहिजे. माझं असं मत आहे की गावात 2 टीम नाही झाल्या पाहिजेत, कुठल्या टीम गावचा असू दे, एक गाव एक संघ राहायला पाहिजे. कारण का तुमची एक गावाची टीम असते आणि तुमचा गाव पूर्ण सपोर्ट करायला येत असतो, त्यामुळे गावात 2 टीम नसाव्यात या मताचा मी आहे. नक्कीच गावामध्ये एक टीम असली पाहिजे आणि एक टीम असण्यासाठी सिनियर जे खेळाडू असतात त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा असतो. तर नक्कीच तू सिंहाचा वाटा उचलला आहे. या नवीन खेळाडूमध्ये तुला असं कुठला खेळाडू दिसतोय की तुला तो तुझी जागा घेईल, तुझी कॅप्टनशिप स्वीकारून तुझ्या संघाला जसं तू आता इथपर्यंत पोहोचवलायस, आज मोठ्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये तू यशस्वी पार केलंयस, तू तिथे फायनल टायटल मारलेस. तर असा तुला कुठला डोळ्यासमोर खेळाडू दिसतो की त्याच्यावर तू ही जबाबदारी पार पाडू शकतो, त्याच्यावरती सोपवू शकतोस? माझी जबाबदारी असं ऑलराऊंडर परफॉर्मन्स म्हटला तर प्रत्येक धावडे हा एक पुढे नवतरून येऊ शकतो. कारण तो बॅटिंग आणि बॉलिंगसुद्धा करतो आणि जे हिटर बोलतात ना त्यामुळे त्याचे सर्व गुण आहेत. त्यामुळे त्याला माझा पूर्ण सपोर्ट असेल, तू पुढे हो आणि जेव्हा तुला चान्स भेटत असेल तो ग्रॅब कर आणि आपलं नाव मोठं कर. नक्कीच प्रत्येक धावडे हाही मी पाहिला खेळाडू आहे, नक्कीच तुझी जागा घेऊ शकतो, पण तुझी जागा ही तूच घेऊ शकतोस. कारण आतापर्यंत तुझा मी खेळ पाहिला आहे, तुझा जो ऑलराऊंडर परफॉर्मन्स बघितलेला आहे. थोडंसं स्वतःबद्दल हे रिटायरमेंट घेताना किंवा कॅप्टनशिप सोडताना काय वाटतं, म्हणजे मनामध्ये असं काय वाटतं की यार मी एवढे दिवस या टुर्नामेंटसाठी मी किंवा प्रत्येक सामन्यासाठी मी योगदान दिलं आहे, माझ्या संघासाठी कित्येक वर्ष मी योगदान दिलं आहे आणि आज आता अचानक मला काही गोष्टीवरती निर्णय घ्यायला लागतं की वयाच्या अनुसार किंवा काही नवीन खेळाडूसाठी आपल्याला पुढे येण्यासाठी आपण योगदान देतं, म्हणजे ही कॅप्टनशिप सोडायचा प्रयत्न करतोय, तू म्हणजे सोडलीच आहेस आता. तर काय बोलशील त्या कॅप्टनशिपबद्दल, काय चॅलेंज आहे त्याच्यामध्ये? माझं एक स्वप्न होतं की राजापूर चॅम्पियन ट्रॉफी जिकावी आणि ते मी स्वप्न गेल्या वर्षी साध्य केलं आहे. माझ्या प्लेयरने मला भरपूर सपोर्ट केला आहे आणि या जे कॅप्टनशिप सोडण्याचं कारण म्हणजे नवीन मुलांना चान्स देणं आणि जे नवीन मुलं आहेत त्यांना पुढे आणणार, कोणी येऊ देत पुढे, पण एक टीम एक गाव राहायला पाहिजे या मताचा मी आहे. अजून एक क्वेश्चन आहे, तुझ्या सेम सिनियर खेळाडूमध्ये एक महेश गौतम हे नाव आहे आणि या महेश गौतमबद्दल काय बोलशील आणि त्या आतापर्यंत त्याने केलेल्या योगदानाबद्दल आणि तुझ्याशी त्याचे संबंध कसे होते? महेश गौतम हा 40+ खेळाडू आहे, परंतु त्याचा जो उत्साह आहे तो नवतरुण लाजवण्यासारखा आहे. खरोखर एक उत्कृष्ट बॉलर, लेग स्पिनर म्हणून आमच्या हातिवले गावामध्ये फेमस आहे आणि ते अशीच ती पुढे प्रगती करावी. धन्यवाद. नक्कीच तुझ्या या यशस्वी वाटचालीबद्दल तुला खूप खूप शुभेच्छा आणि थोडंही तुला भावुक होताना दिसतोय, मला दिसतंय तुझ्या चेहऱ्यावरती जाणवतंय ते. चेतन मामासारखं तुझ्याकडे एक तरुण खेळाडू म्हणा किंवा एक कॉमेंटेटर म्हणा, तो तुझ्या उदयाला येतं. तुझ्या अजून एक त्याचा गणेश भामत हाही मुलगा आज मला त्याचं दिसलं, टॅलेंट दिसलं आणि हाही तर एक उत्कृष्ट कॉमेंटेटर होऊ शकतो. तर अशी तुझ्या टीममध्ये अशी भरणा असलेले खेळाडू आहेत, अष्टपैलू खेळाडू आहेत, नवीन खेळाडू आहेत, असे कॉमेंटेटर आहेत, आयोजक आहेत. मनोहर भिंगेबद्दल तुझं काय योगदान आहे? तुझ्याबद्दल म्हणजे मनोहर भिंगे ही व्यक्ती तुमच्या गावातली नसून सुद्धा पण तुमच्या पाठीशी उभी राहते. आज त्याचं क्रिकेट थोडंसं कमी असतं पण तुमचा जो पाठिंबा असतो खूप असतो. तर मनोहर भिंगेबद्दल आणि चेतन भामतबद्दल काय बोलशील? चेतन भामत, मनोहर भिंगे यांचं बोलायचं म्हटलं ते प्लेइंग 11मध्ये नसतील पण तुम्हाला ते कायम सपोर्ट करताना दिसेल गावाच्या टीमसाठी किंवा कसं खेळावं, कोणत्या प्लेयरने कुठे राहावं आणि पूर्ण मॅनेजमेंट असते ना ती चेतन भामत, मनोहर भिंगे हे पुन्हा गावासाठी देत असतात. भले ते प्लेइंग 11 नसू देत पण ते आपल्या गावासाठी नेहमी प्रयत्न करत असतात. त्याबद्दल त्यांच्या योगदानामध्ये मी ॲज कॅप्टन म्हणून मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. खरोखर तुम्ही दोघांचे सहकार्य लागले त्याबद्दल धन्यवाद. शेवटचे 2 प्रश्न तुझ्यासाठी. एक तर
गांगेश्वर हातवले संघाबद्दल काय बोलशील एका वाक्यामध्ये? गांगेश्वर हातविले टीम जी बनवली त्यामध्ये कुठेतरी आम्ही मुंबईला गेलो आणि नंतर टीम जी विस्कळीत झाली त्यामध्ये टीममध्ये बनवण्याचं मोलाचं योगदान असेल तो म्हणजे प्रमोद धावडे, रुपेश बाने, चेतन भामत, मनोहर भिंगे यांनी टीम बनवली. यांना तुम्ही गावातल्या मुलांना विसरू नका, माझं एवढंच म्हणणं असेल. आणि पुढे तुम्ही कोणत्याही स्तरावर जा, फक्त ह्या ज्या सिनियर खेळाडू असतील त्यांना फक्त विसरू नका, एवढं मला म्हणणं आहे. धन्यवाद. तुमच्या या हातिवले गावातील ग्रामस्थांबद्दल तुम्हाला जो पाठिंबा नेहमी आम्ही पाहिला आहे, जेव्हा तुम्ही ट्रॉफी फायनल मारली होती त्यानंतर तुमचा जो उत्साह, जो आनंद तुम्ही साजरा केला होता, तर तुमचा हा पाठिंबा गावातील लोकांचा कसा पाठिंबा राहिला आणि तुम्हाला कसं प्रोत्साहन मिळालं गावाच्या लोकांमुळे? आमच्या हातिवले गावातील एक महत्त्वाचं खरोखर म्हणावं लागेल की 11 प्लेयर खेळायला जातात, परंतु अख्खा गाव बघायला येत असतो. कुठलीही मॅच असू दे, किती लांब असू दे, ट्रक भरून जवळ 100-150 माणसं तुम्हाला आमच्या बघायला दिसतील आणि असा उत्साह पुढे पण त्यांच्याकडून राहावा हीच अपेक्षा आहे. राजापूर युवा प्रशिक्षण मंडळामध्ये तू ही सभासद होतास, आज तू कॅप्टन्शीमधून रिटायरमेंट घेतोयस, तर या मंडळामध्ये पण तू सहभागी झालेला आहे, काम केलेलं आहे. काही दिवसा तुझ्या आईच्या थोडी आजारपणामुळे किंवा तुझ्या काही गोष्टी पर्सनल गोष्टीमुळे तुझ्या मंडळापासून थोडा लांब राहिला, तर या मंडळाबद्दल योगदान आणि मंडळाबद्दल 2 शब्द. राजापूर युवा प्रतिष्ठान रजिस्टर खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. अध्यक्ष कसा असावा ना हे सुनील मासेकडून शिकावं. खरोखर अध्यक्ष असा लाभला राजापूर युवा प्रतिष्ठानला, खरोखर माझा दंडवत असेल. अध्यक्ष कसा असावा ना हे त्याच्याकडून शिकावं. खूप खूप चांगलं काम करतोय. न बोलता सर्वांना सामावून घेणं कसं असतं ना हे सुनील मासे साहेबांकडून शिकावं. धन्यवाद. आणि एक शेवटचा क्वेश्चन, तुझ्याकडून या सर्व क्रिकेट प्रेमी आणि क्रिकेट खेळाडूंना, जे नवोदित खेळाडू आहेत आणि जे आता काही नवीन खेळाडू अजून येतील, जुने खेळाडू आहेत, यांना एक शेवटचा म्हणजे जाता जाता कॅप्टनशिपमध्ये आलेला अनुभव आणि त्यांना एक देणारे, एक मार्गदर्शन करणारे 2 वाक्य बोल आणि तुझ्या ह्या कारकिर्दीला आम्ही शुभेच्छा देऊ आणि तुझा जो प्रवास इथपर्यंत गांगेश्वर हातिवलेसाठी केलेला आहे त्याबद्दल आम्ही तुला शुभेच्छा देऊ. एक नवीन खेळाडूसाठी एक मार्गदर्शन काय बोलशील? मागाशी एक नाव घ्यायचं राहिलं, वैभव कोळवणकर साहेब यांचं पण, सचिनदादा पुजारी, निलेश धुमाळ, मनोहर भिंगे, हे जोपर्यंत मंडळ आहे तोपर्यंत मंडळ खंबीर आहे. बाकीच्या जे मुलं आहेत ते खूप चांगलं काम करत आहेत. मी नवोदित प्लेयरना, खेळाडू मुलांना अपडेट राहा, स्वतःला अपडेट करा, कारण का आता जे क्रिकेट आहे खूप अपडेट झालं आहे. रिव्हर्स शॉट, सुपला शॉट, या साईडनं यॉर्कर, हे खूप खूप नवीन खेळाडू म्हणजे खेळताना दिसतात. त्यामुळं तुम्ही गावातल्या खेळाडूंना एक माझी रिक्वेस्ट असेल, तुम्ही ओपन क्रिकेट असते तर खेळा. त्यामुळे क्रिकेट पुढे चालत राहू दे. तुझ्या या क्रिकेटमय वाटचालीला आणि तुझ्या भविष्याला, पुढच्या आयुष्याला आमच्या या मंडळातर्फे, राजापूर युवा प्रतिष्ठान मंडळातर्फे आणि गांगेश्वर हातिवलेतर्फे तुमचा आम्ही शुभेच्छा देतो आणि तुमचा आमच्या मंडळातर्फे जो खूप छोटासा सत्कार करणार आहे तो स्वीकारायचा आहे. धन्यवाद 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 किरण भामत. जोरदार टाळ्या वाजवायच्या किरण भामतसाठी. जरा एक कॅप्टन्सी रिटायरमेंट देतोय आपल्या संघामधून आणि धन्यवाद. काहीसं समाधानकारक, काहीसं अवघड असं आव्हान ज्या धावसंख्येवर रोखण्यात यश मिळतंय. गोलंदाजीचा कस मात्र तेवढा लावताना आपल्याला पाहायला मिळतोय की एक रणनीती आखली गेली, एक टार्गेट, एक लक्ष्य
स्थापन केलंय की या धावसंख्येपर्यंत आपल्याला रोखण्यात यश आलं तर आपण चेस नक्की करू शकतो. खरं तर या मंदुळगावच्या या क्रिकेटच्या पंढरी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या ग्राउंडवर आज राजापूर युवा प्रतिष्ठानाची राजापूर चॅम्पियन ट्रॉफीचं आयोजन मोठ्या थाटामाटात आपल्याला पाहायला मिळतंय. खूप मातब्बर संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. पंचक्रोशीतून खेळाडू इथे पाहायला मिळत आहेत. टेनिस क्रिकेटमध्ये आपल्या वाडीसाठी, आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी धावसंख्या झाले 15. आपल्या गावासाठी जे उन्हात रात्रभर दिवसभर प्रॅक्टिस करून, रात्रभर प्रवास करून, दिवसभर उन्हामध्ये आपल्या गावासाठी, आपल्या ब्रँडसाठी, आपल्या कामासाठी हे खेळाडू रात्रीचा दिवस करत असतात. एक नाव, एक समाधान, एक अचिव्हमेंट यातच त्यांचं स्वप्न दडलेलं असतं. पाहूया पुढील षटक मारा करतील ते संदेशला. काही निर्णायक चेंडू, काही निर्णायक षटक बाकी. काही फलंदाजीमध्ये सुद्धा प्लॅनिंग करताना आपल्याला पाहायला मिळतंय. काही फिल्डिंगचं क्षेत्ररक्षण ज्या पद्धतीनं सजवलं जातंय त्या पद्धतीनं कोणकोणत्या गॅप मधून आपल्याला रणनीती आखता येईल, कोणकोणत्या षटकारामधून, चौकारामधून, सिंगल डबल कोणकोणत्या प्रकारे आपल्याला रणनीती आखता येतील याचं नियोजन करताना आपल्याला पाहायला मिळतंय. तेवढी सुंदर अशी पद्धतीनं क्षेत्ररक्षण सजवताना आपल्याला पाहायला मिळतंय. फलंदाज गोलंदाज दोघांचाही अनुभव आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो कस पंचांना पार करून टाकलेला चेंडू, छोटासा फुलटॉस चेंडू होता परंतु डिक्लेअर बॉक्स मध्ये. धाव संख्या 16. काहीशी धीम्या गतीनं धावसंख्या उभारताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर टेनिस क्रिकेट म्हटलं हा संयमाचा खेळ आहे. इथे 6 बॉल 6 षटकार मारू शकतील. इथे 6 चेंडू निर्धाव सुद्धा टाकता येतील. इथे एका चेंडूवर 6 धावा असतील तर षटकार सुद्धा टाकता येईल आणि एका चेंडू 6 धावा असतील तर एखादा गोलंदाज 6 चेंडू वाईट सुद्धा टाकू शकेल. अशक्य असं काही नाही. फक्त तुमच्यावर तुमचा पराभव जो आहे तो मैदानात नंतर होतो. तुमचा पहिला पराभव तुमच्या डोक्यामध्ये होतो. तुम्ही तुमच्या लक्षाशी, निर्णय क्षमतेशी ठाम असाल, विजय तुमचा नक्की असेल. दोन या धावसंख्येवर मात्र समाधान मानावं लागतंय. धावसंख्या झाली ती 18. क्षेत्ररक्षण मात्र सुंदर अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतंय. पंचक्रोशीतील नावाजलेल असं पटांगण आहे, ग्राउंड आहे, खेळपट्टी आहे. इथे धावण्याचा कोणताही अडथळा नाही. मनसोक्त क्षेत्ररक्षण करता येतं. पाहूया पुढील चेंडू आणि हा त्रिफळा. अतिशय अनुभवाचा हा चेंडू होता. पुढे जाऊन मारण्याच्या प्रयत्नात पहिला धक्का, दुसरा धक्का, विकेट्सवर विकेट्स. धावसंख्या मात्र आहे तिथे. ही जी स्पर्धा राजापूर युवा प्रतिष्ठान आयोजित राजापूर चॅम्पियन ट्रॉफी जी आहे ही खास YouTube लाईव्ह वरून बघत आहेत असे मंदुळगावचे सुपुत्र प्रदीप मासिये तसेच संजय मासिये खास मस्कत वरून ही स्पर्धा लाईव्ह बघत आहेत. म्हणजे आपण इंटरनेटच्या द्वारे कुठे कोणकोणत्या देशामध्ये पोहोचू शकतो. आज ही राजापूरच्या युवा प्रतिष्ठान आयोजित जी स्पर्धा आहे सातासमुद्रा पलीकडे ही लाईव्ह बघितली जाते. लाईव्ह सहकार्य सुद्धा त्यांनी केलंय. बक्षिसांचा पाऊस सुद्धा कालपासून करत आहेत. त्यांचा संघ खेळत असताना त्यांनी स्वतःचं काम बाजूला ठेवून या स्पर्धेकडे लाईव्ह होऊन आज सुद्धा ती स्पर्धा चांगल्या पद्धतीने तिकडे लाईव्ह बघतायत. तर त्यांना आपण शुभेच्छा देऊया. आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव हे साता समुद्रापार ते नेहमी काढत असतात. काहीसा अनुभव मात्र ग्राउंडवर आपल्याला पाहायला मिळतोय. काही रणनीती आपल्याला पाहायला मिळतोय. पुढील चेंडू काहीसा स्लोअर गतीचा चेंडू आणि चेंडू निर्धाव जातोय. आता मात्र धावसंख्या जिथे आहे तिथेच धावसंख्येवर रगडून ठेवण्याचा प्रयत्न नक्की केला जातोय. पुढील चेंडू पंचांना पार करून टाकलेला छोटा आखूड टप्प्याचा चेंडू, उंच उडालेला चेंडू, मात्र डिक्लेअर बॉक्स मध्ये समाधान मानावं लागेल. धावसंख्या 1 नेट वाढते. धावसंख्या झाली ती 19. ऍव्हरेज स्ट्राईक जर बघितली तर एक संत गतीची धावसंख्या, काही निर्णायक, काही महागडे, काही मोठेसे फटके आपल्याला पाहायला मिळाले तर एक निर्णायक धावसंख्येपर्यंत आपण पोहोचू शकतो. पुढील चेंडू हा देखील कट झेलबाद. अतिशय स्लोअर गतीचे चेंडू होते. थोडासा अभ्यास कमी पडला
आणि आपल्या संघासाठी जे योगदान देण्याची इच्छा होती आणि हा जो धक्का बसतोय जेलबाच्या स्वरूपामध्ये गाण्यावर खरोखर अशा संगीताची आतषबाजी आपल्याला पाहायला मिळते ती प्रकाशजी मासे यांच्या साऊंड सिस्टम मधून. कदाचित प्रदीप मासिये मस्कत मध्ये ऐकत असतील तर तिथे सुद्धा नाचत असतील. एक नाचण्याची आवड नक्की प्रत्येक स्पर्धेमध्ये असायची. आज आठवण करत असतील. सामन्याला लवकरच सुरुवात होते. काहीस छोटस टार्गेट खरं ते संघाला काहीशा निर्णायक धावसंख्येवर रोखण्यात यश आलंय. ते स्ट्राईकला येतो प्रथमेश. आपल्या सर्वांच्यात एक जबरदस्त व्यक्तिमत्व यांचं आगमन झालंय. राजू पवार साहेब या मैदानासाठी खूप मोठं योगदान त्यांनी दिलं होतं. ही रणनीती आखताना खूप मोठा सपोर्ट त्यांनी या स्पर्धेसाठी केला. पाहूया खरवते हा संघ या छोट्याशा धावसंख्येवर रोखण्यात यश मिळवतो का. काहीसा सुंदर असा चेंडू परंतु तो समजला नाही प्रथमेशला आणि निर्धाव गेला. फक्त 20 धावांचं लक्ष. छोटस टार्गेट आहे परंतु शक्यही आहे अशक्यही आहे. कोणतंही टार्गेट छोटं मोठं नसून त्याचा कल कसा आहे कोणत्या बाजूने त्याच्यावर नक्की आहे. अशा क्षेत्ररक्षणाचा मात्र फायदा जर घेतला तर मात्र हे छोटंसं आव्हान लवकर संपुष्टात येईल. एक या धावसंख्येनं वैयक्तिक खातं ओपन करून संघाचं खातं ओपन केलंय. काहीच टार्गेट जरी छोटंसं असलं तरी गोलंदाजीच्या आपल्या चमकदार कामगिरीवर हा सामना पुन्हा एकदा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. पाहूया खरवते या संघाकडून कोणती कामगिरी केली जाते. दोन तीन पावलांचा छोटासा रन पंचांना पार करून टाकला चेंडू आणि हा चेंडू जातोय डिक्लेअर बॉक्स मध्ये. एक धाव.
जबरदस्त असा जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वी होतोय. चेंडू थोडासा खालच्या लेवलला होता. आताच आलेल्या पाहुण्यांचं आपण स्वागत करूया. राजू पवार साहेब यांचं स्वागत करते. विलास मासे साहेब यांच्या हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि हा मात्र मोह आवरला नाही आणि जाळ्यात टाकण्याचा प्रयत्न हा सुद्धा झेलबाद होतोय. सुंदर असा झेल टिपला जातोय. दुसरा धक्का बसवतोय पेंडगळे या संघाला. छोटस टार्गेट जरी असलं तरी जिंकण्याची उमेद मात्र दोन्ही संघांची तीच आहे. मी मगाशी म्हटलं की खरा पराभव हा तुमच्या डोक्यामध्ये होतो, मैदानात नंतर होतो. जर मैदानामध्ये येताना तुम्ही जिंकण्याच्या हेतून आलात, एक टार्गेट असेल, एक लक्ष्य असेल, एक मिशन असेल, तर नक्की यशस्वी होऊ शकता. काहीशी स्ट्रॅटेजी वापरावी लागेल, काहीशी रणनीती वापरावी लागेल. सरासरी ॲव्हरेज आपलं लक्ष्य काय आहे, सध्याची आवश्यकता आहे स्ट्राईक रेटची, षटकारांची चौकारांची आवश्यकता सध्या तर वाटत नव्हती, तरी सुद्धा विकेट्स गमावताना पाहायला मिळतो तो पेंडकळे संघ. आणि तेवढंच यश मिळतं ते खरवते संघाला. खरं तर म्हटलं जातं क्रिकेट हा संयमाचा खेळ आहे. तुमचा स्वतःवर कंट्रोल असला पाहिजे, कॉन्फिडन्स असला पाहिजे, ओव्हर कॉन्फिडन्स नसला पाहिजे. या स्पर्धेमध्ये आलेले खेळाडू जे आहेत, आताचे नवीन खेळाडू जर बघितले, खूप टॅलेंटेड खेळाडू आहेत. स्वतःवर काम करणं गरजेचं आहे. आणि जर क्रिकेटमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर एक गुण तुमच्याकडे असला पाहिजे, तो म्हणजे डिसिप्लिन. स्वतःमध्ये डिसिप्लिन लावून घेतलं पाहिजे. पुढील चेंडू हा मात्र वाईट चेंडू. अतिरिक्त धावसंख्येत भर. धावसंख्या होते ती 9. आता फक्त 12 चेंडू आणि 11 धावांची आवश्यकता. काहीच का होईना परंतु शक्य असं आव्हान दिसतं ते पेंडगळे संघाला. पुढील चेंडू हा मात्र एक जीवदान. डिक्लेअर बॉक्स मध्ये 1 धावसंख्या. कदाचित हे महागडं जीवदान ठरू शकेल. कदाचित हा जर कॅच झेलबाद झाला असता तर प्रेशर बनवता आला असता. बॅटिंग ऑर्डरच्या रूपानं कदाचित 3-4 विकेट गेल्यानंतर प्रेशर बनवू शकतो, कारण रण आपल्याकडे असलेल्या धावा कमी आहेत. रणनीती मात्र आखली जाते. क्रिकेटच्या हिस्ट्रीमध्ये काही होऊ शकतं असं आपण सध्या सुद्धा बघितलं. हा देखील निर्धाव चेंडू जातोय. खरंच म्हणावं लागेल की कस लावलाय तो गोलंदाजीचा. एक 20-25 वर्षाचा दांडगा अनुभव या संघाच्या पाठीशी आहे. मातब्बर खेळाडू आहेत या संघाच्या पाठीशी. काहीशी रणनीती खरं या संघाकडून आपल्याला पाहायला मिळते. प्रेशर क्रिकेट खेळायचं असेल तर आपल्याला संयम लागेल, बॅक ऑफ द माइंड, तुमच्याकडे कॉन्फिडन्स लागेल, ऍक्शन लागेल. पुढील चेंडू छोटासा रन पंचांना पार करून टाकलेला हा देखील चेंडू. हा देखील वाईट चेंडू. एक अतिरिक्त धावसंख्या होते ती 11. मला वाटतं अतिरिक्त धावसंख्येनं आव्हान सोपं करण्याचा प्रयत्न केला जातोय. बॅटच्या टप्प्यातून बॅट मधून आलेल्या धावसंख्या मात्र कमी आहे. अतिरिक्त धावसंख्या ऍव्हरेजली त्याच्यापेक्षा जास्त आहे. आता जर आपल्याला या संघाला थांबवायचं असेल तर तुम्हाला अतिरिक्त धावसंख्या थांबवावी लागेल, अतिरिक्त चान्सेस वापरावे लागतील, विकेटच्या संभावना वाढवाव्या लागतील, फिल्डिंगच्या क्षेत्ररक्षणामध्ये बदल करावे लागतील, रणनीती आखावी लागेल. कोणताही
यश अपयश हे तुमच्या प्लॅनिंग नुसार चाललं तर नक्कीच सक्सेस मिळतो. तुमच्याकडे ती रणनीती असली पाहिजे. जबरदस्त झेल. मी सांगितलं होतं की एक रणनीती असेल, फसवण्याचा प्रयत्न असेल. थोडासा चेंडू कठीण करून ठेवलं आहे की आपण कमी चेंडू मध्ये संपवण्याचा प्रयत्न नक्की केला आणि तीच चूक मला वाटतं या संघाला अडचणीत आणताना आपल्याला पाहायला मिळते. एक छोटीशी मिस्टेक. नऊ चेंडू आणि 9 धावा. 9 चेंडू आणि 9 धावा. परंतु मला वाटतं सलामीचे चांगले फलंदाज मात्र पॅव्हलियन मध्ये रिटर्न्स गेलेत. अजून सुद्धा कमबॅक करू शकतो. जबरदस्त हा याच प्रकारच्या शॉटची आवश्यकता सध्या या ग्राउंडवर आहे. सध्या याच रणनीतीची आवश्यकता पेटगड्या संघाला नक्की आहे. 2 धावसंख्येत धावसंख्या झाली ती 13. तुमच्या लाईफ मधलं एक सक्सेस, तुमची 100 अपयश पुसण्याची ताकद एका यशामध्ये आहे. कारण असं म्हटलं जातं की गेल्या फायनल पर्यंत ज्या हार्दिक पांड्याला लोक छपरी म्हणून ओळखत होते, एक पराभव, एक यश सक्सेस तुमची 100 अपयश पुसण्याची ताकद ठेवतं. पाहूया हा देखील झेल. अतिघाई संकटात नाही. टू बॉल मॅच असताना पुढील सत्कार आहे रुपेश मांडवकर साहेब यांचा सत्कार करतील विलास मासे साहेब. पंचक्रोशीतील एक उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट व्यक्तिमत्व, उत्कृष्ट मित्र, जबरदस्त अशी पर्सनॅलिटी रुपेश मांडवकर यांचा सत्कार विलास मासे करतील. काही चेंडू आणि काही निर्णायक धावा. एक सिंगल कॅच. आपण म्हणतो तो झेल सोपा आहे, आपण म्हणतो ही गोष्ट सोपी आहे, परंतु जर लास्ट आपली इंडिया आणि साऊथ आफ्रिकेची मॅच बघितली, तो जो झेल अजूनही पकडला, तो जो झेल पकडला सूर्यकुमार यादवचा जर झेल अजूनही आठवला तर ते आव्हान किती कठीण असतं ते तुम्हाला नक्की समजेल. एका झेल मधून काय परिवर्तन होऊ शकतं. हा देखील निर्धाव चेंडू. अनुभव मात्र पणाला लावलाय की धावसंख्या 20च आहे, परंतु रणनीती 200 जी आहे. 6 चेंडू आणि 7 धावा. अतिशय कठीण प्रसंगातून दोन्ही संघ करो या मरो, जिंकू किंवा मरू अशा परिस्थितीत दोन्ही संघ असताना जो जीता वही सिकंदर. पाहूया कोणत्या बाजूने कौल दिला जातो, कोणाची रणनीती, कुणाचं नशीब, कुणाचं टॅलेंट, कुणाचा कॉन्फिडन्स कशा पद्धतीने बाहेर येईल सांगता येत नाही. काही चेंडूंचा खेळ शिल्लक आणि ते चेंडू ठरवतील की विजयावर शिक्कामोर्तब करायचं का पराभवावर शिक्कामोर्तब करायचं. दोन्ही संघांची क्षमता तेवढी आहे, दोन्ही संघांकडे तीच रणनीती आहे, परंतु खेळ म्हटलं की थोडीशी नशिबाची साथ ही लागते. पाहूया कोणत्या संघाला ती साथ लाभेल. कधी कधी तेवढीच पुण्याई आपल्या भगवंताची, आपल्या आईवडिलांची सुद्धा तेवढीच असावी लागते. कुणाच्या पाठी यश, कुणाच्या पाठी अपयश. आज जिंकाल किंवा हाराल माहिती नाही, परंतु या गोष्टीतून तुम्हाला काहीतरी शिकता आलं पाहिजे. क्रिकेट हा एक शिक्षणाच्या दृष्टीतून शिकण्यासारखा खेळ आहे. जर तुम्ही या गोष्टीतून प्रत्येक वेळा काहीतरी नवीन गोष्ट शिकण्याचा प्रयत्न केलात तर तुमचं आयुष्य खूप सोपं जाईल. थोडासा सोपा झेल होता परंतु कठीण केला. थोडासा हाईटला थ्रो गेल्यामुळे सोपासा रनआउटचा चान्स होता, तो हातातून मिस झाला. धावसंख्या झाली ती 15.
5 चेंडू 5 धावा, 5 चेंडू 5 धावा. जबरदस्त अशी एक प्रेक्षकांचं सुद्धा मन वेठीला लावणारा सामना. पाहूया कोणता संघ इथून पुढे नेण्यासाठी मदत करेल. पुढील चेंडू, हा देखील सुंदर असा झेल. काहीशी रणनीती, काहीसं टॅलेंट आपल्याला पहा. हार का चान्स ज्यादा हो. बघूया कोणाची जीत आणि कोणाची हार. पुढील चेंडू, हा चेंडू मात्र वाईट चेंडू दिला आणि वाईट प्लस 1 आला. अतिशय महागडा चेंडू म्हणावा लागेल हा. जर डॉट होतो आणि काउंट होतो तर नक्कीच बदल झाला असता. आता मात्र दोन्ही संघाच्या बाजूने पारड सेम लेवलला. 4 चेंडू आणि 3 धावा. ज्या स्ट्राईक रेटनं विकेट गेलेले आहेत त्या स्ट्राईकनं सोपं असं अवघड. एक चेंडू, हाच एक संयम असतो. तुम्ही जेव्हा प्रेक्षकांकडे लक्ष ठेवता तेव्हा तुम्ही कन्फ्यूज माइंड मध्ये होता. आणि आजपर्यंत जर हिस्ट्री बघितली तर कन्फ्यूज माणसांचे ऍक्सिडेंट जास्त झालेत. तर कन्फ्यूज होऊ नका, प्रेक्षकांकडे लक्ष देऊ नका, तुमच्या गेमकडे लक्ष द्या, रणनीतीकडे लक्ष द्या, तुमच्या टार्गेटकडे लक्ष द्या. टार्गेट छोटंसं आहे परंतु तेवढीच रणनीती खरं ते संघाने सुद्धा लावलेली आहे. तेवढाच अनुभव खरं ते संघाने सुद्धा आपल्या खेळाडूंमध्ये ती क्षमता ठेवलेली आहे. 2-3 पावलांचा रनअप, पंचांना पार करून टाकला चेंडू. हा देखील आणि हा देखील झेलबाद. जबरदस्त असा देखणा. दोन धावा, 2 चेंडू 2 धावा. कंपल्सरी चेस आहे. 2 चेंडू 2 धावा कंपल्सरी चेस असेल. कोणती सुपर ओव्हर टाय असा कोणताही निर्णय इतर नसेल. कंपल्सरी चेस. 2 चेंडू 2 धावा. पाहूया पुढील चेंडू. हा चेंडू थोडासा निर्णायक असेल असं मला वाटतं. नक्कीच मी सांगितलं होतं की हा निर्णायक चेंडू असेल. साधा सोपा असा कन्फ्युजन दोन्ही ठिकाणी चान्स होता. कन्फ्युज माइंड मध्ये असल्यानंतर नशिबाची साथ म्हणावी लागेल ती या खेळाडूंना. कधी कधी एक चेंडू 1 धाव कंपल्सरी चेस. अतिशय रोमांचकारी सामना. या दिवसभरामधील सुंदर असा सामना आपल्याला पाहायला मिळतो. 1 चेंडू 1 धाव कंपल्सरी चेस.
आता जर प्रेशर आला असता तर 1 चेंडू 2 धावा झाल्या असत्या, परंतु थोडासा कन्फ्युजन, थोडीशी मिसफिल्ड, थोडासा चुकीचा निर्णय, 1 धाव संख्येवर पुढे आला. एक चेंडू 1 धाव. स्ट्राईकला येतो वैभव. 1 चेंडू 1 धाव. प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला. कोण जिंकणार, कोण हारणार, कोण पुढे येणार, कोण मागे जाणार, पाहूया. निर्णायक चेंडू. हा देखील सुंदर 2 धावावर, 2 धावावर हा चेंडू मारला गेला आणि विजय झालाय तो या सामन्यातील मॅन ऑफ द मॅच ठरतोय तो अभय. प्लीज वेलकम. या स्पर्धेचा, या आताच्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच अभय. या स्पर्धेतील मॅन ऑफ द मॅच अभय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मॅन ऑफ द मॅच अभय. विजय कॉमेंट्रीचा बुलंद आवाज आणि खरोखर चांगलं आपल्याला इथे योगदान मिळालं ते संदीप पुनाची गोभरे साहेब यांचं आम्ही मनापासून इथे आभार मानतो. कारण स्वतःहून इथे येऊन कॉमेंट्री करणं आणि आपल्या मंडळाला विशेष सहकार्य करणं हे प्रत्येकाच्या अंगात गुण नसतो आणि असे गुण आपल्या या पंचकोशीमध्ये किंवा आपल्या राजापूर तालुक्यामध्ये भरभरून भरलेले असे काही जी माणसं आहेत आणि आपली माणसं आहेत आणि ही आपली माणसं आधी त्या उपस्थित राहिली त्याबद्दल आम्ही तुमचं खरोखर धन्यवाद साहेब, संतोष साहेब आणि मनापासून तुमचा आभार मानतो. कारण आमच्या मंडळाला अशी माणसं नाही, आम्ही याच्यासाठी बाहेरचे कॉमेंटेटर किंवा कुठे ठेवत खरोखरच चांगली वाटली आणि आज तुम्ही स्वतः प्रत्यक्ष आपलं दर्शन झालं त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. आणि आमच्या मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांच्या पाठीशी तुम्ही सदैव उभे राहा, त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये सहकार्य करा. धन्यवाद साहेब. पुन्हा एकदा तुमचं मनापासून धन्यवाद.